आवाज येतो का सर्वांना? आवाज येतो का? गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग ऑल. स्क्रीनवर काय लिहिलंच नाही, स्क्रीन काय दिसणार रे सोनसळे? सर्वांना स्क्रीन दिसते का? Okay, today we are going to discuss about the new one, new topic, new chapter, which is door to mentor. Which one? Door to mentor. Door means worker. Mentor means guide. See, when we work in a particular company at that time, that task gives us experience. And with the help of this experience, we can go ahead. We can achieve the big post. Hmm? So while we are going to work in a particular company, at that time, sometimes we follow the role of leader. Hmm? Means while we work at that time, that work teaches how to act, how to do a particular task. Afterward, suppose when we work as a worker or on our lower post, after some years, when we got a promotion and become a manager at the time, that manager post teaches how to manage people. Hmm? And when we become a leader at that time, that teaches how to create managers. Hmm? And finally, when we become mentor at that time, that teaches how to create leaders. Means these all roles we can play with the help of our experience, our task. Without task, without activity, it is not possible to achieve this one. So that we have good qualities. We have to good qualities to become a good leader, to become a good manager, to become a mentor. याच पाठामध्ये हेच दिलेलं आहे की एका वर्कर पासून हायर लेवल पर्यंत आपण कसं जाऊ शकतो. वर्कर म्हणून काम करत असताना आपल्याला कुठले कुठले अनुभव येतात. काही दिवसांनी वर्कर नंतर आपण मॅनेजर बनल्यानंतर मॅनेज म्हणजे इतर लोकांना कसं मॅनेज करावं हे कळतं. ज्यावेळेस लीडर बनतो त्यावेळेस आपल्या हाताखाली असलेले जे काही मॅनेजर आहेत त्यांना कशा प्रकारचं ट्रीट केलं पाहिजे किंवा आपण कशा प्रकारचे मॅनेजर तयार करू शकतो हे समजतं. आणि ज्या वेळेस आपण लीडर बनतो त्यावेळेस आपण मेंटॉर सुद्धा होतो किंवा एखाद्याला आपण प्रॉपरली गाईड सुद्धा करू शकतो. हेच इथे हा सांगितलेलं आहे, या टॉपिक मध्ये दिलेलं आहे. या टॉपिकचा एक कॅरेक्टर आहे मिस्टर लाल. काय कॅरेक्टरचं नाव? मिस्टर लाल. हा, रणदवे. काल मी तुमच्या ग्रुपवरती एमसीक्यू टाकलेले आहेत. त्यातले एक पहिला म्हणजे काही क्वेश्चन्स मी विचारणार आहे, ठीक आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा
तुम्हाला ग्रामरचं सेक्शन सांगितलेलं आहे काय विचारणार आहे. हा, ग्रामरचं मी काय टाकलेलं नाही. ग्रामर जेवढं शिकवलंय तेवढं सगळा अभ्यास करायचा, प्लस व्होकॅब्युलरी बिल्डिंग सुद्धा. ग्रामर प्लस व्होकॅब्युलरी. ठीक आहे. आता मध्ये मध्ये प्रश्न विचारू नका. डिफिकल्ट वर्ड्स लिहून घ्या. आलोच. एक दोन. कठीण शब्द लिहून घ्या. टॉपिकचं नाव काय? डोअर टू मेंटॉर. काउंटर. काउंटर मीन्स टू ऍक्ट. एखादी कृती करणे. हमड्रम. हमड्रम मीन्स मोनोटोनस. मोनोटोनस. एक मिनिट. डस्टर. मोनोटोनस. मोनोटोनस म्हणजे काय? कंटाळवाणा. असू द्या. पुढचा वर्ड घ्या. अटायर. अटायर. Clothes of a specified kind. Clothes of a specified ते विशिष्ट प्रकारे शिवलेला कापड. किंवा त्या दर्जाचा कापड असं म्हणू शकतो. ग्रॅटिट्यूड किंवा एन्टरेज. एन्टरेज कंपनी. ज्या ठिकाणी अनेक लोक एकत्र येऊन या ठिकाणी एक समूह स्थापन करतात किंवा संघ स्थापन करतात. कंपनी. ग्रॅटिट्यूड. Gratitude, being thankful.
आभार व्यक्त करणे, किंवा एखाद्याबद्दल एखाद्याच्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. रिअल, अ फील्ड, क्षेत्र, क्षेत्र किंवा एरिया. डेलिगेट, डेलिगेट मीन्स रिप्रेझेंटेटिव्ह, प्रतिनिधी. प्रतिनिधी. ट्रान्झिशन, बदल. चेंज. ट्रेमेंडस, ट्रेमेंडस, ग्रेट इन अमाउंट, खूप मोठ्या प्रमाणावर. ग्रेट इन अमाउंट म्हणजेच काय, खूप मोठ्या प्रमाणावर. कंपॅशन, सहानुभूती. कंपॅशन, सिंपती. झालं लिहून. आता दिसतं का? झाल्यावर सांगा, चालू करू टॉपिक. सर्वांचं झालं का? पारदे, पवार, पारडे, पवार, चित्त्याल, रोगडे, घोडके, लटके, जाधव, शिंदे, शिवशरण. सर्वांचं झालं का लिहून? ओके, ठीक आहे, चालू करू आपण. सुरुवात करतो पेज नंबर 46. Lal was the chairman of a global corporation. Say, Mr. Lal. Here is one of the character whose name is Lal. Mr. Lal. Mr. Lal, chairman of global organization. ग्लोबल ऑर्गनायझेशन किंवा ग्लोबल कॉर्पोरेशन म्हणलं तरी चालतं. पण ग्लोबल कॉर्पोरेशन. मिस्टर लाल हा जो व्यक्ती आहे, हा व्यक्ती जागतिक महामंडळाचा अध्यक्ष असल्याचं सांगितलेलं आहे. जागतिक महामंडळाचा अध्यक्ष. काय सांगतोय? जागतिक महामंडळाचा अध्यक्ष.
Being a jet setter made him experience different time zones month after month. त्या ठिकाणी जागतिक महामंडळाचा अध्यक्ष म्हणल्यानंतर जगातील इतर देशाशी त्याचा या ठिकाणी साहजिकच संबंध असणार आहे. तर या ठिकाणी तो भारतामध्ये जर भारताचा प्रमुख म्हणून या ठिकाणी जर काम करत असेल किंवा भारताचे जे काही इतर राष्ट्र आहेत या राष्ट्रामध्ये त्याचं महिन्यातून किंवा या महिन्यातले पुढच्या महिन्यात त्या महिन्यामध्ये महिन्यातून सारखं या ठिकाणी ये जा असायचं. त्यामुळे तिथली संस्कृती, तिथली भाषा, तिथली काम करण्याची पद्धत, तिथल्या लोकांचा या ठिकाणी शिस्तपणा किंवा तिथल्या लोकांची काम करण्याची पद्धत असेल, त्यांचा शिस्तपणा असेल, किंवा तिथल्या लोकांचा राहणीमान असेल, तिथलं कल्चर असेल, त्या सगळ्या गोष्टींचा बारीक सारीक अभ्यास या मिस्टर लालला होता. He had to counter challenges in different geographies, culture, economics and laws. आणि तो सारखं ये जा करत असल्यामुळं तिथल्या जिओग्राफीज म्हणजे तिथला भौगोलिकरित्या तिथली जी काही माहिती असेल ती सुद्धा त्याला माहिती आहे, कशी आहे तिथली संस्कृती माहिती आहे, कल्चर माहिती आहे, इकॉनॉमिक्स माहिती आहे, तिथलं आर्थिक परिस्थिती कशी माहिती आहे, लॉज माहित आहेत, तिथले कायदे कानून माहित आहेत. Amidst all this, he would handle the routine humdrums of top management ego, union problems, his time to the family, meeting political leaders, and the daily drill of routines too. म्हणजे नेहमी या ठिकाणी जगातल्या इतर देशाशी त्याचा संबंध येत असल्यामुळं आता त्याला चांगलं माहिती झालं होतं. तो एक चांगला भिनलेला व्यक्ती होता, चांगला तयार झालेला व्यक्ती होता की कुठल्या वेळेस कुठलं काम कसं करावं, समोरच्या व्यक्तीला कसं या ठिकाणी पटवून द्यावं. या ठिकाणी काय काय दिलेलं आहे पहा, म्हणजे एखादं काम कसं हँडल करावं हे त्याला आता या ठिकाणी चांगल्या प्रकारे जमत होतं. या ठिकाणी लोकांचा इगो असेल, लोकांचे युनियन प्रॉब्लेम्स असतील, कामगार संघटनेच्या ठिकाणी काही समस्या असतील, त्यानंतर आपल्या कुटुंबाला वेळ कधी दिलं पाहिजे, केव्हा दिलं पाहिजे, कसं दिलं पाहिजे, किंवा एखाद्या राजकारणी लोकांसोबत, एखाद्या नेत्यासोबत एखादी मिटिंग असेल तर ती मिटिंग कसं हँडल केलं पाहिजे, त्यांच्यापासून काय घेता येईल, म्हणजे अशा स्वरूपाची काही दैनंदिन जी काही कामं होती ही कामं तो आता चांगल्या प्रकारे या ठिकाणी शिकला होता. त्या कामामध्ये तरबेज तो झाला होता असं सांगितलेलं आहे. We are to the honor of meeting him and learn growth lessons from the directly. Lord had agreed to spend a few hours with all of us. मी या ठिकाणी लेखक म्हणतो काय म्हणतो पहा, की त्यानं इतकं म्हणजे एवढा चांगला व्यक्ती या ठिकाणी तयार झालेला आहे, तर या माणसाची किंवा या लालची या ठिकाणी मुलाखत घेतलं पाहिजे असं त्यांना या ठिकाणी विचारलं जातं. त्यावेळेस मिस्टर लाल त्यांना मुलाखत देण्यासाठी त्या ठिकाणी तयार होतो. As the hands met in the clock, he entered with a backpack. We expected he would arrive with an entourage of secretaries, advisors, and helpers. Instead, he came alone and set up his laptop, saw his calendar, and came towards us with a smile of a child. ज्यावेळेस मिस्टर लाल त्यांना या ठिकाणी मुलाखत द्यायचं ठरवतो त्यावेळेस मग लेखकांच्या मनामध्ये किंवा त्यांच्यासोबत असलेल्या लोकांच्या मनामध्ये या ठिकाणी उत्साह निर्माण होतो की इतका चांगला व्यक्ती आज आपल्याला या ठिकाणी मुलाखत देणार आहे. मग तो मुलाखत द्यायला येताना त्याच्यासोबत एक 4-5 लोक असतील, त्याचे मॅनेजर लोक असतील, असं तो या ठिकाणी विचार करत असतो. मग तेवढ्यात काय होतं की तो त्या ठिकाणी एवढ्या सगळ्यांना न घेता तो एकटाच त्या ठिकाणी हजर होतो. मिस्टर लाल हा स्वतः त्या ठिकाणी मुलाखतीला हजर होतो, त्याच्यासोबत कुणीही नसतं. थोडक्यात त्याचे सेवक नसतात किंवा त्याचे मॅनेजर लोक नसतात, कोणीही नसतं, फक्त तो एकटाच त्या ठिकाणी इंटरव्ह्यू देण्यासाठी येतो. आणि आल्यानंतर लगेच तो एक चांगलं स्मित हास्य देतो आणि स्मित हास्य दिल्यानंतर आपल्याजवळ असणारा जो काही लॅपटॉप आहे तो लॅपटॉप तो त्या ठिकाणी उघडून त्यातलं कॅलेंडर आणि आपला वेळ त्या ठिकाणी चेक करतो. The initial steps gave us a sigh of relief as it made us a very comfortable while we expected to feel intimidated. What is the secret of his success? We sought. After the initial pleasantries, the questions popped out of the mind of our voices. He smiled and assured that he would reply in the course of the interaction. He rose instantly and we got up in a reflex. मग ज्यावेळेस तो त्या ठिकाणी येऊन बसतो त्यावेळेस त्याची मुलाखत घेण्यासाठी जेवढे काही लोक आलेले असतात त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. तो इतका चांगला यशस्वी कशा प्रकारे झालेला असेल, यश कसं मिळवलेलं असेल,
त्याच्यासमोर निर्माण झालेल्या परिस्थिती तो म्हणजे कशा प्रकारचं हँडल करत असेल, अशा अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण होत असतात किंवा डोकावत असतात. मग त्यावेळेस मिस्टर लाल उभा राहून त्यांना सांगतो की मी प्रत्येकाच्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर देणार आहे, पण ते कधी मुलाखत देताना इंटरॅक्शनच्या वेळेस प्रत्येकाच्या प्रश्नाला या ठिकाणी मी उत्तर देणार आहे, एवढं सांगून तो त्या ठिकाणी चालू लागतो. आणि त्याच्या मागोमाग या ठिकाणी हे जे काही मुलाखत घ्यायला आलेले लोक असतात ते सुद्धा त्या ठिकाणी चालू लागतात. He had seen a lot more decades than any of us. Yet he was the quickest to move. आता तो म्हणजे गेल्या खूप वर्षापासून, बऱ्याच वर्षापासून तो या फील्डमध्ये या ठिकाणी काम करतोय. अनेक वर्ष त्याने आपल्या या फील्डमध्ये घालवलेली आहेत आणि अजून सुद्धा त्याच्या रक्तामध्ये अजून सुद्धा तोच या ठिकाणी रूप असल्याचं सांगितलंय. म्हणजे इतकं तो या ठिकाणी स्वतःला ऍक्टिव्ह ठेवतो असं सांगितलेलं आहे. म्हणजे इतकं वय जरी झालेलं असलं तरी तो आपल्या कामामध्ये अजिबात या ठिकाणी मागू पुढे करत नाही. म्हणजे इतकं तो फ्रेश या ठिकाणी आपलं काम करत असल्याचं सांगितलेलं आहे. We all followed him and few hefty ones amongst us were gasping for breath to keep pace, even at the physical realm. As we were walking, he walked past the work area to reach the next building where we were supposed to sit. मग या ठिकाणी ज्या वेळेस तो चालत जात होता त्याच्या मागोमाग हे जे काही सगळे मुलाखत घेणारे लोक होते ती सुद्धा या ठिकाणी चालत होते. मग आता तो इतकं म्हणजे मिस्टर लाल जो आहे तो काम करत असल्यामुळं किंवा त्याला कामाची सवय असल्यामुळं किंवा तो न थकता त्या ठिकाणी समोर जी काही असली उभी असणारी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंग मध्ये तो प्रवेश करतो. आणि त्याच्या मागोमाग ही जी काही मुलाखत घेणारे लोक ती सुद्धा जात असतात. या ठिकाणी सांगतात की या लोकांना कधी कधी या ठिकाणी चालत असताना दम लागायचा, पण त्या ठिकाणी तो व्यक्ती न दमता आमच्यापेक्षा वेगाने तो त्या ठिकाणी जाऊन उभा राहिला आणि त्यानं आम्हाला असं खुणवलं, म्हणजे खाली बसायला या ठिकाणी खुणवलं असं इथं सांगितलेलं आहे किंवा आम्हाला बसायला सांगितलं असावं असं आम्हाला वाटलं. As he moved to the work area, he could see three people amongst the thousands having a perplexed look at the screen as if we were horror show. मग त्या ठिकाणी बसल्यानंतर काय सांगितलं, as he moved to the work area, he could see three people amongst the thousands having a perplexed look at the screen as if it were a horror show. तो समोर बसल्यानंतर समोर जे काही उभे असणारे जे काही तीन लोक आहेत त्यांच्यावर या ठिकाणी लक्ष देतो, पण त्याच्या समोर जे काही अनेक लोक मुलाखत घेण्यासाठी उभे आहेत ते हजारो जे काही म्हणजे असंख्य जे काही असणारे डोळे त्याच्याकडून या ठिकाणी एकवटून पाहत राहिलेले आहेत. जणू काय हा एक प्रकारचा हॉरर शो चालू असल्याचं त्यांना या ठिकाणी भास झालेलं आहे किंवा असं वाटलेलं आहे. They seem to have faced a major technical glitch and the chairman occupied his chair for a few seconds. आता मुलाखत देत असताना त्यांना काही या ठिकाणी टेक्निकल प्रॉब्लेम आलेले आहेत. मग आता हा टेक्निकल प्रॉब्लेम आल्यानंतर तो कोणालाही या ठिकाणी सपोर्ट साठी घेतलेला नाही किंवा कोणाला बोलवलेलं नाही, तर तो स्वतः या ठिकाणी मिस्टर लालने या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे इव्हन या ठिकाणी इतक्या मोठ्या पदावर असताना सुद्धा त्या म्हणजे जर त्यानं हाक मारलं असतं तरी अनेक लोक त्याला या ठिकाणी मदतीला धावून आले असते, पण त्यानं तसं न करता स्वतःचं काम या ठिकाणी स्वतः करायचं ठरवलेलं आहे. He could understand the entire issue in a minute and gave simple and short instruction, which brought an instant smile in the gigs. We wondered, Lal is a global leader. He could solve even the problem of a desk like a geek. आता या ठिकाणी ज्यावेळेस तो प्रॉब्लेम हँडल करत होता किंवा ऑपरेट करत होता त्यावेळेस काही जणांच्या मनामध्ये या ठिकाणी हास्य किंवा थोडंसं हसण्यास्पद या ठिकाणी विचार आलेला आहे. पण या ठिकाणी लॉल स्वतः म्हणतो की मी एवढ्या मोठ्या पदावर असून सुद्धा या ठिकाणी मनामध्ये संकुचित वृत्ती न ठेवता स्वतःचं काम या ठिकाणी स्वतः करतोय आणि क्षणार्धामध्ये त्या नेमकं टेक्निकल प्रॉब्लेम काय आहे हे तो ओळखून घेतो आणि सोडवण्याचा प्रयत्न करतो. Lal uttered, I had worked on these machines burning midnight oil. Burning midnight oil. ईडीएम आहे. बर्निंग मिडनाईट ऑइल कोणाला सांगता येईल बर्निंग मिडनाईट ऑइल म्हणजे काय?
बर्निंग मिडनाईट ऑइल, खूप उशिरापर्यंत काम करणे, टू वर्क लेट नाईट, है की नाही. म्हणजे तो या ठिकाणी सांगतो मी या ठिकाणी हे काम करू शकलो कारण या मशीनवरती मी काम केलेल्याचा या ठिकाणी मला अनुभव आहे. ज्यावेळेस मी या ठिकाणी वर्कर म्हणून किंवा डोअर म्हणून काम करत होतो त्यावेळेस या मशिनरीवर मी खूप दिवस किंवा खूप महिने खूप वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे या कामाचा मला चांगलाच अनुभव आहे. त्यामुळे हे प्रॉब्लेम मी या ठिकाणी सॉल्व्ह करू शकलो असं या ठिकाणी मिस्टर लाल सांगतोय. पुढे हा, आय हॅड वर्कड ऑन दिस मशीन्स बर्निंग मिडनाईट ऑइल फॉर अ लॉंग टाइम. मग तो त्या ठिकाणी सांगतो या मशीन वरती मी बर्निंग मिडनाईट ऑइल म्हणजे खूप उशिरा रात्रीपर्यंत या ठिकाणी काम केलेलो आहे. त्यामुळे हे प्रॉब्लेम मी या ठिकाणी सॉल्व्ह करू शकलो. When I started the organization, I was the door. पहा त्या ठिकाणी मिस्टर लाल काय सांगतोय, ज्यावेळेस त्याने या ठिकाणी स्वतःची संस्था निर्माण केली, स्थापन केली, त्यावेळेस तो स्वतः एक कामगार किंवा डोअर म्हणून या ठिकाणी काम करत होता. DOE, डोअर, डोअर म्हणजे वर्कर किंवा काम करणारा. या ठिकाणी तो स्वतः डोअर म्हणून या ठिकाणी काम करत होता. आय यूज टू डू एव्हरीथिंग. त्यावेळेस तो प्रत्येक काम या ठिकाणी तो स्वतः करायचा. कुठलाही काम तो या ठिकाणी स्वतः करायचा. बी इट कोडिंग असेल, सिस्टम आर्किटेक्चर असेल, अकाउंटिंग असेल किंवा ऍडमिनिस्ट्रेशन असेल, बॅक ऑफिस असेल किंवा बिझनेस डेव्हलपमेंट असेल. ही जी सगळी कामं आहेत ही सगळी कामं तो स्वतः त्या ठिकाणी करत असे. ज्यावेळेस तो या ठिकाणी डोअर होता त्यावेळेस कुठली कुठली काम केलेत, कोडिंग, सिस्टम आर्किटेक्चर, कोडिंग, सिस्टम आर्किटेक्चर, कोडिंग, सिस्टम आर्किटेक्चर, आणखीन कुठलं काम सांगितलेलं आहे, अकाउंटिंग, ऍडमिनिस्ट्रेशन, अकाउंटिंग, ऍडमिनिस्ट्रेशन, बॅक ऑफिस and business development and business development. ही सर्व कामं तो स्वतः या ठिकाणी करत असे. म्हणजे हे काम तो आता या ठिकाणी स्वतः या ठिकाणी काम मालक असल्यामुळं कोणालाही तो लावू शकत होता. पण तसं न करता त्यानं ही जी कामं ही कामं या ठिकाणी स्वतः केलेली आहेत. समजलं. We moved towards the conference hall where we were supposed to be seated. मग त्यानंतर त्या ठिकाणी एका कॉन्फरन्स हॉलमध्ये गेले ज्या ठिकाणी त्यांची मीटिंग होणार होती. तिथे गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी प्रॉपरली बसायला सांगितलं, व्यवस्थितपणे बसायला सांगितलेलं. He had a conference call with the SBU. मग ज्यावेळेस त्यांनी या ठिकाणी कॉन्फरन्स हॉलमध्ये प्रवेश केलेला आहे त्यावेळेस मिस्टर लालचा त्या ठिकाणी कॉन्फरन्स कॉल आला. त्यांना कॉन्फरन्स तुम्हाला माहिती आहे कॉन्फरन्स कॉल माहिती आहे तुम्हाला काय असतो, माहिती आहे कॉन्फरन्स कॉल. समजा आपण दोघांमध्ये जर बोलत असेल तर तिसऱ्या चौथ्या पाचव्या व्यक्तीला किंवा अनेक लोकांना जर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह जर करायचं असेल तर आपण कॉल होल्ड करून दुसऱ्यांना फोन करून त्याच्यामध्ये अटॅच करून घेतो किंवा इन्व्हॉल्व्ह करून घेतो. त्याला आपण काय म्हणतो, कॉन्फरन्स कॉल. म्हणजे ऍट अ टाइम एका कॉलमध्ये दोघांपेक्षा जास्त व्यक्ती त्या ठिकाणी कम्युनिकेशन करू शकतात. मग आता इथं हेच सांगितलेलं आहे, हॅड अ कॉन्फरन्स कॉल विथ द SBU हेड स्पॅनिंग अक्रॉस 6 कंट्रीज. जगातल्या 6 वेगवेगळ्या देशातले जे काही प्रतिनिधी आहेत यांच्यासोबत या ठिकाणी कॉन्फरन्स कॉल असल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. लाल स्पोक अबाउट द ग्लोबल लॉन्च, IP स्ट्रॅटेजीज अँड द हायर इकॉनॉम्स ऑफ बिझनेस. मग याच्यामध्ये या कॉन्फरन्स मध्ये त्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यावर या ठिकाणी डिस्कशन केले. मग याच्यामध्ये ग्लोबल लॉन्च असेल, IP स्ट्रॅटेजी असेल किंवा हायर इकॉनॉम्स ऑफ बिझनेस म्हणजे या ठिकाणी वेगवेगळे जे काही बिझनेसचे स्ट्रेक्स आहेत किंवा विमानाशी रिलेटेड जे काही इश्यूज असतील किंवा जे काही उद्योगधंदे असतील त्यांचे या विषयावर सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. He could move from the doing domain to the strategy domain quickly. He saw the video call with
We saw the video call with where the group dynamics, marketing thoughts, and many other agenda bullets were discussed. I mean, this translator technology, timing difference, and different views. मग आता या डिस्कशन मध्ये या 6 देशाच्या जे काही कॉन्फरन्स जे काही कॉन्फरन्स कॉल चालू होता त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या विषयावरती या ठिकाणी डिस्कशन केल्याचं या ठिकाणी लेखक सांगतोय. त्यांची मुलाखत चालू असताना या ठिकाणी एक कॉन्फरन्स कॉल 6 देशांच्या लोकांमध्ये एक कॉन्फरन्स कॉल चालू होतो आणि या कॉन्फरन्स कॉलमध्ये त्यांनी वेगवेगळ्या विषयावरती मुद्द्यावरती या ठिकाणी डिस्कशन केलेलं आहे. जसं की काय सांगितलं, डायनॅमिक्स, मार्केटिंग थॉट्स, अजेंडा, मेनी अजेंडाज असतील किंवा ट्रान्सलेटर्स, टेक्नॉलॉजी, टायपिंग डिफरन्स अँड डिफरंट व्ह्यूज, म्हणजे या वेगवेगळ्या विषयावरती त्या ठिकाणी डिस्कशन झालेले आहे. वी कुड सी द स्विफ्ट ट्रान्झिशन फ्रॉम द टेक्निकल इश्यू टू द ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह इन अ मॅटर ऑफ फ्यू मिनिट्स. मग या ठिकाणी लेखक सांगतो या अल्पावधी कालावधीच म्हणजे या क्षणार्धात या कॉन्फरन्स कॉलमध्ये या ठिकाणी जगातील लोकांसोबत काही क्षणात कशा प्रकारे चर्चा केली गेलेली. कॉन्फरन्स कॉलमध्ये आपण शॉर्ट टाइम मध्ये या ठिकाणी आपला मेसेज जगापर्यंत पोहोचवू शकतो. त्याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी त्यांनी पाहिलेलं आहे. म्हणूनच या ठिकाणी सांगितलेलं आहे या अल्पावधीच्या कालावधीमध्ये जगातल्या इतर लोकांसोबत कशा प्रकारे झालेली चर्चा आहे ही चर्चा त्यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी अनुभवलेलं आहे. म्हणजे मिस्टर लालने या ठिकाणी जगातल्या इतर लोकांशी कशा प्रकारे कम्युनिकेशन करत होता हे त्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. पुढे Lal described his 2 decades in a short sequence of sentence which appeared to be the foundation of his success story. मग लालने या ठिकाणी गेल्या 2 दशकामध्ये कशा प्रकारचं जीवन जगलेलं आहे याचं या ठिकाणी वर्णन त्याने केवळ 2 वाक्यामध्ये करून सांगितलं आणि पुढे काय सांगितलंय, which appeared to be the foundation of his success story. आणि तेच त्याने सांगितलेलं की लाल यांनी 2 दशकामध्ये वर्णन आपलं केवळ 2 वाक्यामध्ये केल्याचं यशोगाथा या ठिकाणी केल्याचं सांगितलेलं आहे. आणि हे जे काही 2 ओळ्या आहेत या 2 ओळ्या त्याच्या आयुष्याचं या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, त्याच्या यशाचं किंवा यशोगाथाचं या ठिकाणी पाया असल्याचं सांगितलेलं आहे, फाउंडेशन असल्याचं सांगितलेलं आहे. समजलं हा पॅराग्राफ समजला का हा? पुढे लाल नरेटेड, पुन्हा मिस्टर लाल काय सांगतो पहा. लाल नरेटेड, आय वॉज अ डोर व्हेन आय स्टार्टेड. When he started his organization at that time he does the role of a door. ज्यावेळेस त्याने स्वतःची संस्था सुरू केली त्यावेळेस त्यानं डोर म्हणून काम केलेलं आहे किंवा एक कामगार म्हणून काम केलं. आय यूज टू डू एव्हरीथिंग, त्यावेळेस तो प्रत्येक पडेल तो काम करायचा. दॅट फेज हेल्प मी टू सस्टेन ॲज आय हॅड टू कर्टेल कॉस्ट. मग या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की त्यानं त्यावेळेस प्रत्येक बारीक सारीक काम या ठिकाणी केलेलं असल्यामुळं कुठल्या गोष्टीला किती महत्व द्यावं किंवा कुठल्या गोष्टीला किती खर्च करावं हे चांगल्या प्रकारे त्यांना शिकल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. इट ऑल्सो हेल्प मी टू नो ऑल द नॉनसेन्स ऑफ द बिझनेस. म्हणजे एका व्यक्तीला जर उद्योगधंदा करायचा असेल किंवा बिझनेस करायचा असेल त्या बिझनेसला आवश्यक असणाऱ्या ज्या काही गोष्टी या सर्व गोष्टी त्याने या ठिकाणी आपल्या कामातून व्यवस्थित प्रकारे शिकल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे आणखीन काय दिलेलं आहे. Without that stage, I would have never understood higher management thoughts. मग या ठिकाणी काय सांगितलं, जर तो डोर रोल जर केला नसता तर व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, मॅनेजमेंट कसं शिकलं पाहिजे याचं नॉलेज त्याला कधीच मिळालं नसतं किंवा नॉलेज आलं नसतं असं त्यानं सांगितलेलं. डोर फेज मधून गेल्यामुळे कुठली गोष्ट कशा प्रकारे करावं, कसं मॅनेज करावं हे त्यानं त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या शिकल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. He continued a finance director, should have an accountant at some times on his career to perform effectively. I used to do the most talking as a door. मग या ठिकाणी काय सांगितलंय, प्रभावी कामगिरी करण्यासाठी काय सांगितलंय, प्रभावी एखादं चांगलं कार्य करायचं असेल तर मग या ठिकाणी डायरेक्टर काय दिलेलं की कुठलं फायनान्स डायरेक्टर म्हणजे कुठल्या गोष्टीला किती पैसा खर्च करावा, फायनान्स डायरेक्टर म्हणूनच म्हणलेलं पण फायनान्स डायरेक्टर. प्रभावी कामगिरी करण्यासाठी या ठिकाणी फायनान्स डायरेक्टर जर त्यांच्या कारकिर्दीत कधी जर या ठिकाणी हा रोल मिळाला नसता तर कुठं गेलं
Finance director should have been an accountant at some of his career to perform effectively. हम्म. म्हणूनच या ठिकाणी सांगितलं जर कुठल्या गोष्टीला किती किंमत द्यावं कुठल्या गोष्टीला किती खर्च करावं हे जर शिकायचं असेल तर या सगळ्या फेज मधून या ठिकाणी गेलो पाहिजे. जर त्या फेज मधून गेलं तरच व्यक्ती या ठिकाणी स्वयंपूर्ण होतो, या ठिकाणी तरबेज होतो असं सांगितलेलं आहे. आय यूज टू डू द मोस्ट टॉकिंग ऍज अ डोअर. म्हणूनच या ठिकाणी लेखक सांगतोय की त्या फेज मधून जर गेलं नाही किंवा डोअर मधून डोअर या फेज मधून जर तुम्ही गेलं नाही किंवा हे काम नाही केलं तर या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला शिकता येणार नाहीत. म्हणून हे जर काही सर्व जर अवगत करायचं असेल तर डोअर हा स्टेज खूप महत्वाचा आहे असं सांगितलेलं आहे. देन आय बिकम द मॅनेजर. आता डोअर स्टेज त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्याच्यानंतर कुठला सांगितलेलं आहे? मॅनेजर. मॅनेजर स्टेज का शिकवलेलं आहे? Then I became the manager. Managing people also meant teaching them work, coupled with balancing their egos. See, while you get a particular manager post, at that time you have to handle people, you have to manage people, how and also how to treat them. ज्यावेळेस तुम्हाला एखादं पर्टिक्युलर मॅनेजर पोस्ट दिलं जातं त्यावेळेस लोकांना कसं मॅनेज केलं पाहिजे, कसं व्यवस्थापन. मॅनेजरचा अर्थच आहे की व्यवस्थापक म्हणजे एखाद्या व्यक्तीची व्यवस्था कशा प्रकारे केलं पाहिजे, कसे हँडल केलं पाहिजे, हे सगळं काही त्या रोल मधून तुम्हाला शिकता येतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीला इगो जरी असेल तर त्याचा इगो बाजूला ठेवून त्याला आपलं त्याच्याकडून काम कसं करून घेतलं पाहिजे हे सुद्धा त्या ठिकाणी जमता आलं पाहिजे. I had to undergo transition from a doer to a delegator इन दिस फेज. मग ज्यावेळेस तो मॅनेजर होता त्यावेळेस एखादा म्हणजे बदल करायचा असेल म्हणजे हे हॅड टू अंडरगो ट्रान्झिशन फ्रॉम अ डोअर टू डेलिगेटर. म्हणजे एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी कशा प्रकारे कार्य केलं पाहिजे हे सुद्धा त्यांना त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे. आय यूज टू डेलिगेट वर्क अँड मॉनिटर द वर्क प्रोग्रेस. या म्हणजे फेज म्हणून जात असताना एखादं कामाचा आढावा कशा प्रकारे घेतला पाहिजे, एखादा कामाचा प्रोग्रेस कसं चालू आहे याचं या ठिकाणी रिपोर्ट कसं तयार केलं पाहिजे हे सुद्धा त्यांना त्या फेज मध्ये शिकलेलं आहे. Most work issues escalated to me, and I had to be a good listener at this stage. Without being a good leader earlier, never I would have been an effective manager. मग एखादं टास्क जर तुमच्या हातात दिलं असेल, काय तुमच्या हाताखाली काही अनेक लोकांना कामासाठी दिलं असेल तर त्या सर्व लोकांना मॅनेज करून घेता आलं पाहिजे, सांभाळून घेता आलं पाहिजे, त्या लोकांना लीड करता आलं पाहिजे. जर तुम्ही त्यांना व्यवस्थित प्रॉपर म्हणजे एक लीडर म्हणून जर तुम्ही त्यांना व्यवस्थितपणे सांभाळून जर घेतलात तर साहजिकच ती समोर जे काही लोक आहेत तुमच्या हाताखाली काम करणारे ते व्यवस्थितपणे काम करू शकतील आणि तुमचं जे काही टार्गेट आहे हे टार्गेट या ठिकाणी व्यवस्थितपणे पूर्ण होईल. म्हणूनच या ठिकाणी मिस्टर लाल सांगतोय की या मॅनेजर फेज मधून जात असताना मी लीडर म्हणून सुद्धा या ठिकाणी काम केल्याचं सांगितलेलं आहे. विदाउट बिंग अ गुड लीडर अर्लियर नेव्हर आय वुड हॅव बीन अ इफेक्टिव्ह मॅनेजर. जर या रोल मधून मी लीडर म्हणून या ठिकाणी जर या फेज मधून गेलो नसतो तर या ठिकाणी एक चांगला किंवा उत्कृष्ट मॅनेजर म्हणून या ठिकाणी मी बनू शकलो नसतो किंवा झालो नसतो असं सांगितलेलं. As a door I talked a lot while as a manager. Uh, as a as a door I talked a lot while as a manager. It had to be the listening part. The organization grew and many managers reported to me. Time to migrate as a leader had come. I had to lead the managers, inspire them to reach the goal of the organization. Here I had to undergo a transition to be motivated and guide them. तेच सांगितलेलं परत. जर या फेज मधून मी जर गेलो नसतो, जर मी लिडरशिप जर व्यवस्थितपणे फॉलो केलं नसतो तर मी एक चांगला मॅनेजर तयार झालो नसतो. जर मी मॅनेजर तयार झालो नसतो तर इतर माझ्यासोबत जे काही असणारे मॅनेजर आहेत ते व्यवस्थितपणे या ठिकाणी काम करू शकले नसते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं दिलेलं आहे की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर फेज मधून जात असता, पोस्ट मधून जात असता त्यावेळेस त्या गोष्टीला समजावून घेणं हे फार महत्वाचं आहे आणि जे काही रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्हाला दिलेल्या असतात त्या व्यवस्थितपणे या ठिकाणी पार पाडणं आवश्यक आहे हेच इथे सांगितलेलं आहे. हिअर आय हॅड टू अंडरगो ट्रान्झिशन टू बी मोटिवेटर अँड गाईड देम. आणि त्यांच्यासोबत जे काही इतर लोक होते त्या लोकांना सुद्धा त्याने या ठिकाणी गाईड करण्याचं काम केलेलं आहे. गाईड करता करता गाईड म्हणजे काय थोडक्यात
मेंटॉर, त्यांचा मार्गदर्शक होण्याचं कार्य काम सुद्धा यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणूनच ते आता या ठिकाणी मेंटॉर झालेले आहेत. पुढे काय दिलेलं, विदाउट बिंग अ गुड डोअर अँड अ पॉप्युलर मॅनेजर आय हॅव नेव्हर बीन अन इफेक्टिव्ह लीडर. जर मी माझ्या जीवनाच्या कारकिर्दीमध्ये जर डोअर आणि मॅनेजर झालो नसतो तर कदाचित मला एक उत्कृष्ट लीडर म्हणून सुद्धा या ठिकाणी होता आलं नसतं असं सांगितलेलं आहे. मॅनेजर झाल्यामुळे या ठिकाणी लोकांना कसं लीड करावं हे मला या ठिकाणी उत्तमरित्या समजलेलं आहे, म्हणूनच त्याने उत्तम चांगलं उदाहरण दिलेलं आहे. डोअर जर या ठिकाणी मॅनेजर झालो नसतो तर मी या ठिकाणी लीडर होऊ शकलो नसतो असं सांगितलेलं आहे. ऍज अ लीडर आय वॉज जस्ट लाईक अन ऑर्केस्ट्रा कंडक्टर. या ठिकाणी मग काय म्हणतो की ऍज अ लीडर, ज्यावेळेस एक लीडर म्हणून आपण काम करतो, समजा तुम्हाला एक लीडर म्हणून रिस्पॉन्सिबिलिटी दिली, त्यावेळेस केवळ आपण जसं ऑर्केस्ट्रा कंडक्ट करता स्टेजमध्ये जाऊन परफॉर्मन्स द्यायचं असं काम नाही आहे. म्हणजे जी तुम्हाला जबाबदारी दिली ती जबाबदारी मनापासून चांगल्या रीतीने या ठिकाणी पार पाडावं लागतं असं सांगितलेलं आहे. ऍज अ लीडर आय वॉज जस्ट लाईक अन ऑर्केस्ट्रा कंडक्टर. आय हॅव टू जस्ट ऑर्केस्ट्रा कंडक्टर, हे वाक्य लक्षात ठेवा. मिस्टर लाल म्हणतो की लीडर म्हणजे या ठिकाणी ऑर्केस्ट्रा कंडक्ट करणं नव्हे तर तुम्हाला दिलेली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडणं असं याचा अर्थ आहे. आय हॅव टू जस्ट थिंक ऑल द ऍक्टिव्हिटीज टुवर्ड्स अ कॉमन गोल. जे ध्येय तुम्हाला दिलेले, जे टार्गेट तुम्हाला दिलेले हे व्यवस्थितपणे पार पाडणे म्हणजे तुमचं काम आहे. म्हणजे ऑर्केस्ट्रा कंडक्ट करणं नव्हे तर या ठिकाणी तुम्हाला दिलेली जबाबदारी या ठिकाणी पार पाडणे हा त्याचा हेतू असल्याचं सांगितलं. नाव आय हॅव बीन अ मेंटर ऑफ दिस ऑर्गनायझेशन. म्हणजे हे सर्व कामे लीडरचा रोल पार पडत असताना तो चांगला मॅनेजर झालेला आहे. मॅनेजर झाल्यानंतर तो आता इतरांना सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करू लागलेलं, म्हणजे गाईड करू लागलेलं आणि थोडक्यात आता तो काय झालेला आहे, मेंटॉर, एक चांगला मार्गदर्शक सुद्धा झाल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. नाव आय हॅव बीन अ मेंटर ऑफ दिस ऑर्गनायझेशन. आता या ठिकाणी मिस्टर लाल सांगतो की आता म्हणूनच ही सगळी कामं मी व्यवस्थितपणे पार पाडल्यामुळं आज या संस्थेचा, या ऑर्गनायझेशनचा या ठिकाणी मेंटॉर झालेलो आहे. मेंटॉर, मार्गदर्शक. माय डोअर डेज टॉट मी टू ऍक्ट. पहा, डोअर डेज त्याला काय शिकवले, टू ऍक्ट. लक्षात ठेवा, हिज मिस्टर लाल्स डोअर डेज teach him how to act. My manager days guided me to manager. His manager days. His manager days taught him to manage. Afterward, my leader days made me to create managers. His leader days to create manager. To create manager, and now my mentor days are to create leaders. Now he became mentor, means it's his responsibility to create leaders. To create leaders. त्याचे डोअर डेजनं त्याला काय शिकवलेलं आहे की काम कसं करावं, मॅनेजर डेजनं काय शिकवलेलं आहे की लोकांना कसं मॅनेज करावं, लीडर डेज त्याला शिकवलेले आहेत की मॅनेजर लोकांना कसं तयार करावं किंवा एक चांगला मॅनेजर कसा असू शकतो, चांगले मॅनेजर कसे तयार करावेत हे शिकवलेलं आहे. आणि आता तो या ठिकाणी मेंटॉर झालेला आहे. म्हणजे मेंटॉर झाल्यानंतर एक चांगला नेतृत्व करणारा व्यक्ती, एक चांगला नेता, लीडर कसं तयार करावं हे त्याला शिकवलेलं आहे. दिस लीडर्स विल लीड द ऑर्गनायझेशन. आणि हेच लीडर्स या ठिकाणी कंपनीला पुढे घेऊन जातात, संस्थेला पुढे विकासाच्या मार्गावर घेऊन जात असतात असं सांगितलेलं आहे. We realize that Lal underwent a transition at every stage. मग या ठिकाणी मुलाखत घेणारे समजून घेतात की लालने इतकं चांगलं काम केलं म्हणल्यानंतर या प्रत्येक फेज मधून त्यानं काही ना काही शिकत गेलेलं आहे, म्हणूनच तो आज या ठिकाणी चांगला यशस्वी व्यक्ती झालेला आहे असं ते समजून घेतात. ही वॉज अ डोअर अँड ग्रीव अप टू बी मॅनेजर. तो सुरुवातीला डोअर झाला आणि आता मॅनेजर झाला असं त्यांचं म्हणणं आहे. दिस ग्रॅज्युएट टू द रोल ऑफ अ लीडर अँड फायनली द मेंटल ऑफ मेंटर फॉलोड दिस अप. ही हॅड टू चेंज ऍज अ पर्सन इन ईच ऑफ दिस रोल्स. म्हणजे प्रत्येक फील्डमध्ये, प्रत्येक स्टेजला तो स्वतःमध्ये बदल करून घेत पुढे गेलेला असं यांचं म्हणणं आहे.
he had to change his thought process, his attitude and communication. प्रत्येक स्टेज त्याला काही ना काही शिकवलेलं आहे. त्याचे विचार करण्याची प्रवृत्ती असेल, त्याचा बघण्याचा दृष्टिकोन असेल किंवा कम्युनिकेशन करण्यामधला जो काही संभाषण करण्याची जो काही स्किल आहे, हे सगळे स्किल त्यानं त्या त्या स्टेजला या ठिकाणी अक्वायर केलेले किंवा मिळवलेलं आहे किंवा शिकलेलं आहे. ऑल द रोल्स आर इम्पॉर्टंट. मग त्याच्या जीवनामध्ये त्याने पार पडलेले जे काही सगळे स्टेजेस आहेत, हे सगळे स्टेज खूप महत्वाचे आहेत असं तो सांगतोय. कुठले स्टेज आहेत? डोअर आहे, त्याच्यानंतर कुठला रोल त्यानं फॉलो केलाय? मॅनेजर, त्याच्यानंतर लीडर आणि शेवटी मेंटॉर. या प्रत्येक स्टेजला तो खूप चांगल्या प्रकारे ज्ञान आत्मसात करत आलेले आहे, म्हणूनच तो जीवनामध्ये यशस्वी झाल्याचं सांगितले. Each of us need to figure out in business as to where we are positioned. Many small enterprises get married to the door syndrome and the company would remain small. Many other would get plastered to the manager role. A few of them move to the leader role, which is full of communication, group strategy, and skill of leading and motivating. It requires a tremendous brain to be leader. पुन्हा पुन्हा तेच सांगितलेलं आहे. समाजामध्ये अशा बरेचशा संस्था आहेत की त्या संस्थेमध्ये अनेक लोकांना या ठिकाणी कामावर घेतले जातात, पण ही कामावर किंवा उद्योजकामध्ये जे काही लोक आहेत किंवा काम करणारे लोक आहेत, हे खरंच मनापासून काम करतात का? मिस्टर लाल सारखं या ठिकाणी स्वतःला झोकून देतात का? असं त्या ठिकाणी विचारलेलं किंवा सांगितलेलं आहे. इट रिक्वायर्स अ ट्रिमेंडस ब्रेन टू बी लीडर. मग एक चांगला जर लीडर व्हायचा असेल तर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ज्ञानाची आवश्यकता आहे, नॉलेजची आवश्यकता आहे, एक चांगल्या प्रकारचा ब्रेन त्या ठिकाणी आवश्यक आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. अ मेंटर वुड बी मोल्डेड आउट ऑफ कम्पॅशन, सेल्फलेसनेस अँड विजनरी. मग जो व्यक्ती मेंटॉर होतो तो चहूबाजून या ठिकाणी विचार करणारा व्यक्ती असतो. काय काय सांगितलेलं? कम्पॅशन, सेल्फलेसनेस अँड विजनरी, या सगळ्या गोष्टींचा विचार करणारा तो व्यक्ती असतो. एव्हरी कॅरेक्टरिस्टिक्स इज इम्पॉर्टंट. प्रत्येक स्टेज फार महत्वाचं आहे. अ डोअर इज लाईक अ बेबी लर्निंग टीनी स्टेप्स. पहा, सुरुवातीला जो डोअर स्टेज आपण फॉलो करतो तो स्टेज म्हणजे आपण आपल्या कामाचं या ठिकाणी सुरुवात करतोय, एक स्किल शिकायला आपण सुरुवात करतोय. जसं की लहान मूल पहिल्यांदा चालायला शिकतं, छोटी छोटी पावलं टाकत असतं, तशाच प्रकारचं ते रोल असल्याचं सांगितलेलं आहे. द मॅनेजर इज रनिंग टुगेदर. मॅनेजर रोल फॉलो करत असताना आपण खूप काही शिकत असतो, एकत्रित येत असतो. अ लीडर इज डायरेक्टिंग लार्ज नंबर ऑफ पीपल. ज्यावेळेस तुम्ही लीडर हा रोल फॉलो करत असता त्यावेळेस अनेक लोकांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करत असता. while a mentor is creating a vision to all the runners and taking them there. ज्यावेळेस तुम्ही मेंटर रोल फॉलो करत असता त्यावेळेस सर्व लोकांना या ठिकाणी सोबत घेऊन तुमचं जे काही ध्येय आहे, तुम्हाला जे काही दिलेलं टार्गेट आहे, हे तुमचं जे काही विजन आहे, हे विजन या ठिकाणी पूर्ण करायचा तुम्ही प्रयत्न करत असता. द साईज ऑफ the size of the organization grows depending on the fast, smooth, and cleaner the transition of the entrepreneur is. A door can be mentor. This growth phase has been embraced in every organization. म्हणूनच या ठिकाणी सांगितले, जर खरंच तुम्हाला जर यशस्वी उद्योजक व्हायचं असेल तर या सगळ्या फेज मधून तुम्हाला जाणं आवश्यक आहे, जेणेकरून या ठिकाणी प्रत्येक फेज मध्ये, प्रत्येक स्टेज मध्ये जे काही पर्टिक्युलर नॉलेज आहे, जे काही ऍक्टिव्हिटीज, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, या ठिकाणी तुम्हाला शिकून घेता आलं पाहिजे. जर या गोष्टी जर तुम्ही शिकलात, आत्मसात जर केलात, तुमचा जो काही उद्योग असेल त्या उद्योगधंद्यामध्ये या ठिकाणी बदल झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा उद्योग पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. अ डोअर कॅन बी मेंटॉर. अ डोअर कॅन बी मेंटॉर. दिस ग्रोथ फेज हॅज टू बी एम्ब्रास्ड इन एव्हरी ऑर्गनायझेशन. म्हणूनच जर तुम्ही आयुष्यामध्ये डोअर म्हणून काम केलात आणि शेवटी मेंटॉर म्हणून तुमचं म्हणजे मेंटॉर स्टेज पर्यंत जर तुम्ही आलात तर त्या संस्थेचा विकास या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही, संस्था पुढे गेल्याशिवाय राहू शकत नाही आणि त्या संस्थेचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे संस्था खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पुढे गेलेली असणार आहे असं या ठिकाणी मिस्टर लाल आपल्या इंटरव्ह्यू मध्ये सांगतो. समजला टॉपिक? समजलं का? मेंटॉर अ पर्सन हू मोटिवेट्स अँड गाइड्स. समजलं का हा टॉपिक? त्या ठिकाणी सांगितलं होतं, एक्सप्लेन द टर्म डोअर, मेंटॉर, डेलिगेटर, लीडर. तेच त्या ठिकाणी विचारलेले पण. ठीक आहे, काय डिफिकल्टी आहे का याच्यामध्ये? आहे का डिफिकल्टी, काय वाटतंय का? आपल्या सिलेबस मधला फक्त एकच टॉपिक राहिलेलं आहे, सगळा टॉपिक संपलेला आहे. इलेक्ट्रॉनिक वेस्ट नावाचा एक टॉपिक आहे. इलेक्ट्रॉनिक वेस्ट, ई वेस्ट म्हणतो त्याला आपण.
मला सांगाल का कुणी इलेक्ट्रॉनिक वेस्ट नेमकं काय आहे? इलेक्ट्रॉनिक वेस्ट म्हणजे काय? इलेक्ट्रॉनिक वेस्ट म्हणजे काय? व्हॉट इज द मिनिंग ऑफ इलेक्ट्रॉनिक वेस्ट? समीक्षा, व्हेरी गुड, बरोबर आहे. आणखीन कोण सांगेल? व्हॉट इज द मिनिंग ऑफ इलेक्ट्रॉनिक वेस्ट? Correct, very good. Means in short, we can say that electronic waste means e-waste means electronic waste which involve discarded electronic gadgets or materials. ई-वेस्ट म्हणजे काय? इलेक्ट्रॉनिक वेस्ट की ज्याच्यामध्ये उपयोगात नसलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, नादुरुस्त झालेल्या वस्तू, म्हणजे पहा तुमचे बंद पडलेले मोबाईल फोन आहे की नाही, आपण टाकून देतो. प्लास्टिक वॉटर बॉटल, बिसलेरीचे पाणी आपण पिलो की नंतर काय करतो? टाकून टाकून देतो. जळालेला वायर, केबल टाकून देतो, आहे की नाही. म्हणजे समाजामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत, जे की आपण बंद पडल्यानंतर किंवा जर एखादी वस्तू जर रिपेअर होत नसेल तर त्याला आपण टाकून देतो. इव्हन आपलं प्लास्टिक, केमिकल्स, या ठिकाणी त्याचं कंपोज होणं फार अवघड आहे. म्हणजे जमिनीमध्ये हे या ठिकाणी कुजत नसतं. हजारो वर्षांसाठी ते जमिनीमध्ये जशाच तसे प्रकारे या ठिकाणी राहतं. म्हणूनच या ठिकाणी जमिनीची जी काही फर्टिलिटी आहे, सुपीकता ज्याला आपण म्हणतो, ही फर्टिलिटी किंवा सुपीकता या ठिकाणी कमी व्हायला कारणीभूत हा घटक ठरतो. म्हणजे साहजिकच जमिनीची काही सुपीकता, ही सुपीकता या ठिकाणी कमी झाल्यामुळं आपलं जे काही अन्नधान्याचं जे काही उत्पादन आहे हे या ठिकाणी कमी प्रमाणात होतं. अनेक आजारांना या ठिकाणी सामोरं जावं लागतं. जसे की समजा ॲक्वॅटिक लाईफ असेल, मरीन लाईफ, काय म्हणतो आपण त्याला, जलचर प्राणी आहे की नाही, समुद्रामध्ये किंवा पाण्यामध्ये राहणारे जे काही प्राणी आहेत. आता आणखीन एक तुम्हाला सोपं उदाहरण द्यायचं म्हटलं तर आता तुम्ही सी बीचवर या ठिकाणी कधी गेला असाल तर त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काही पर्यटक लोक जातात समुद्र किनारी, त्या ठिकाणी पाण्याची बिसलेरी बॉटल असेल किंवा प्लास्टिक पिशवी असतील ते खाऊन तिथं सोडून देतात किंवा पिऊन टाकून देतात. साहजिकच ज्यावेळेस हे जे काही प्लास्टिक मटेरियल आहे त्या ठिकाणी पाण्यामध्ये मिसळतात त्यावेळेस जे काही पाण्यामधील ॲक्वॅटिक लाईफ आहे किंवा जलचर प्राणी आहेत, फॉर एक्झाम्पल मासा असेल, समजा एखादा खाण्याचा पदार्थ त्या ठिकाणी कॅरी बॅग मध्ये टाकलेला असेल, अर्धवट खाऊन जर टाकून दिलेला असेल तर तो जो पाण्यातील मासा आहे तो त्या ठिकाणी खाण्याच्या उद्देशाने त्या कॅरी बॅगलाच तो पूर्णपणे गिळून टाकतो. साहजिकच त्याचं आयुष्यमान या ठिकाणी कमी होतं आणि लगेच त्याचा अल्पावधीतच मृत्यू होतो. किंवा ज्यावेळेस आपण दसऱ्याला किंवा गणेशोत्सवाला बरेच आपण स्वतःहून सुद्धा या ठिकाणी बरेच या ठिकाणी प्लास्टिक मटेरियल त्या ठिकाणी फुलं असेल किंवा फुलांचा हार असेल किंवा इतर आपलं पूजेचं साहित्य असेल प्लास्टिक मध्ये गुंतवून पाण्यामध्ये सोडून देतो. इव्हन तो सुद्धा घटक त्या ठिकाणी ॲक्वॅटिक मरीन लाईफला या ठिकाणी कारणीभूत आहे, पोल्युशन होण्यासाठी कारणीभूत असल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग आता याच्यावर उपाय काय सांगितलेलं आहे की आता हे पहा, तुम्हाला याच्यापेक्षा आणखीन एक चांगलं उदाहरण मला द्यायला आवडेल. कर्नाटक, मैसूर आणि उटी जे तुम्हाला नावाजलेली शहरं माहित असेल की उटीमध्ये ज्या वेळेस या ठिकाणी मच्छी मार्केट फार फेमस आहे. मग सुरुवातीला त्या ठिकाणी मासे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये त्या ठिकाणी दिलं जायचं. पण ज्यावेळेस उटीमधल्या सरकारनं या ठिकाणी त्याच्यावर पूर्णपणे बंदी आणलं गेलं त्यावेळेस तिथल्या लोकांनी ते जे काही आता मासे म्हणजे जे काही मासे विकतात ती लोक काय करतात की एक तर प्लास्टिक पिशवी म्हणजे ते पूर्णपणे वापरायला त्यानं बॅन घातलेलं आहे, पूर्णपणे बंदी घातलेली आहे. बॅन बॅन म्हणजे काय, रेस्ट्रिक्शन, पूर्णपणे बंदी, बंदी घातलेल्या वापरावरती. त्यामुळे ती लोक काय करतात, विक्री करणारे लोक जे काही मासे आहेत हे एका कॅरी बॅग मध्ये रॅप करून देतात. रॅप म्हणजे गुंडाळून देतात. त्यामुळे तो जो शहर आहे आता प्लास्टिक फ्री शहर म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. पहा, ते साहजिकच पोल्युशन निर्माण करायचं की न करायचं हे आपल्या हातामध्ये. मग समजा जर त्याला आळा जर घालायचा असेल तर स्वतः या ठिकाणी ठरवलं पाहिजे की नेमकं काय करता येईल.
हा विचार या ठिकाणी आपण स्वतः करणं आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण बाजाराला जातो त्यावेळेस या ठिकाणी कॅरी बॅगची पिशवी घेऊन जाण्याऐवजी किंवा आपण ज्यावेळेस बाजाराला जातो त्यावेळेस स्वतःची कापडी पिशवी या ठिकाणी आपण स्वतः नेणं आवश्यक आहे. किंवा ज्यूटच्या पिशव्या तुम्हाला माहित असतील आजकाल फॅशन म्हणून युज केलं जातं जुनं तेच सोनं हे जे म्हणतात हे वाक्य खोटं नाही एवढं लक्षात घ्या. आता एक साधं उदाहरण देतो. पूर्वीच्या काळी आपल्या भारतातील ज्या काही स्त्रिया आहेत नऊवारी आठवारी साड्या नेसायच्या रेशमी साड्या नेसायच्या बरोबर आहे. पण सध्या स्थितीमध्ये बाया कोण वापरत नाहीत. पण आता ते उलट ट्रेंड चालू झालाय पहा. फॅशन म्हणून त्याच साड्या पुन्हा आता या ठिकाणी वापरू लागलेल्या आहेत बरोबर आहे ना. मग आता त्याच पण जसं आता उदाहरण दिलं ज्यूटची पिशवी. ज्यूट तुम्हाला माहित असेल पोत्यासारखं असतं पहा. माहिती आहे ना ज्यूटची पिशवी पहिल्या कोणी हा पाहिले ना. हा ज्यूट आपलं पोतं तर पाहिले तुम्ही बारदाना एकदम जाड असतो त्याच्या थोडस पातळ असतं त्याच्यापेक्षा. हा तशा पिशव्या आता मार्केटमध्ये आलेले आहेत. लोक फॅशन म्हणून आता त्या बॅग यूज करू लागले. तशा पिशव्या जर आपण यूज केलो तर साहजिकच पर्यावरणाला आळा या ठिकाणी बसू शकतो. किंवा कापडी पिशवी म्हणा किंवा कागदी पिशवी म्हणा या ठिकाणी आपण जर वापरलो तर साहजिकच या ठिकाणी प्रदूषण होण्याला आपण या ठिकाणी रोखू शकतो. किंवा ज्यावेळेस आपण प्रवास करत असतो त्यावेळेस पाण्याची बाटली विकत घेण्याऐवजी जर आपण घरातूनच या ठिकाणी पाणी एखाद्या बाटलीमध्ये जर भरून नेलो तर साहजिकच जे आपण विकत बाटली घेतो तिथे आपण आळा घालू शकतो. किंवा ज्यावेळेस आपण मार्केटला या ठिकाणी एखादी वस्तू विकत आणायला जातो त्यावेळेस आपण पिशव्या वगैरे विकत घेण्याऐवजी आपल्या गाडीला स्वतंत्र अशी जर आपण डिक्की जर बसवलं तरी त्याचा त्या ठिकाणी उपयोग होऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारे जर आपण उपाययोजना जर केलो तर साहजिकच त्याचाही फायदा आपल्याला या ठिकाणी होणार आहे आणि जो काही पोल्युशन निर्माण होतो तो त्या ठिकाणी आपण थांबवू शकतो. किंवा असे वस्तू खरेदी करायचे पहा जे आपण रिसायकल करू शकतो. रिसायकल किंवा रियूज करू शकतो. रिसायकल आणि रियूज म्हणजे काय की रिसायकल म्हणजे एखादी वस्तू अशी घ्यायची की समजा त्याचा वापर जरी झाला फेकून देण्याऐवजी पुन्हा तो जमा करायचा कंपनीकडे. ती कंपनी काय करणार पुन्हा त्याला क्रश करून पुन्हा त्याचं नवीन वस्तू या ठिकाणी निर्माण करत असते. तयार करत असतं. आणि रियूज म्हणजे काय एखादी जर वस्तू बंद पडत असेल तर त्याला आपण वारंवार रिपेअर करून या ठिकाणी वापरू शकतो. म्हणजे अशा गोष्टींचा जर या ठिकाणी बारीक सारीक जर आपण जर विचार जर केला तर त्या गोष्टींचा आपल्याला या ठिकाणी साहजिकच फायदा होणार आहे. ठीक आहे. म्हणजे हा जर टॉपिक जर झाला की आपला या ठिकाणी सिलेबस संपतो पहा. कोणाला काय डिफिकल्टी वगैरे आहे का? आहे कोणाला डिफिकल्टी काय डाऊट वगैरे? लटके ड्रिल माहित नाही का तुला? ड्रिल आपण काय म्हणतो? ड्रिलचा शब्दशः जर अर्थ पाहिला तर होल पाडणे असा याचा होतो. किंवा कसरत सराव अभ्यास असाही होतो. ठीक आहे. आणखीन काय कोणाला विचारायचंय? काय विचारायचंय कोणाला? विचारा कोणाच्या मनामध्ये काय जर डाऊट असेल तर विचारा. आणि काल जे तुम्हाला एमसीक्यू पाठवलेलं आहे त्यातले बरेचसे क्वेश्चन त्या ठिकाणी विचारले जातील. व्यवस्थित सगळ्या क्वेश्चनचा एमसीक्यूचा अभ्यास करायचा. प्लस जर जसं तुम्हाला सांगितलं की ग्रामरचा सेक्शन पण आहे आणि व्होकॅब्युलरी बिल्डिंगचा पण सेक्शन आहे. व्यवस्थितपणे अभ्यास करा. आणि आणखीन एकदा सांगतो पुन्हा पुन्हा मला सांगायला भाग पडू नका. एकदाच पेपर सॉल्व्ह करायचं. जर तुम्ही समजा आता सॉल्व्ह करून पुन्हा एकदा तुम्हाला वाटलं की ह्याचं उत्तर हे नव्हतं हे असायला पाहिजे होतं असं जर तुम्हाला वाटत असेल आणि त्या पद्धतीने जर तुम्ही पुन्हा एकदा जर सोडवला तर साहजिक तुमचा स्कोर कमी होतो. कारण त्या ठिकाणी कॉम्प्युटर एवढं वेळ नाहीये की डबल डबल या ठिकाणी तुमचा पेपर ऍक्सेप्ट करायला. मार्क तुमचे मायनस मायनस होत असतात. त्यामुळे पेपर एकदाच सोडवायचं. ठीक आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही पेपर सॉल्व्ह करणार आहे त्यावेळेस तुमचं पूर्ण नाव लिहायचं. पूर्ण नाव फुल नेम कॅपिटल लेटर मध्ये लिहायचं.
स्मॉल लेटर नाही, कॅपिटल लेटर मध्ये तुमचं नाव लिहायचं, तुमचा प्रॉपर ब्रँच. बऱ्याच जणांनी कॉम्प्युटरला असलेल्या विद्यार्थ्यांनी मेकॅनिकल, आपला मित्र जो काही टाईप करतोय तोच केलेला आहे. असं काय उलट सुलट करू नका. तुमचं जे काही प्रॉपर ब्रँच आहे त्यालाच सिलेक्ट करा. ठीक आहे. काय अडचण असेल तर कॉल करून विचारत चला. ठीक आहे. ओके बाय. पुढचा लेक्चर तुमचा फिजिक्स असेल. ठीक आहे. जर काय अडचण असेल तर मला कॉल करून किंवा व्हॉट्सअप करून सांगत जा. ओके. Good morning, everybody. ब्लॅकबोर्ड थोडासा क्लिअर करतो. Okay. So today we are starting with the last unit. छोटासा राहिलेला आहे, ऑप्टिक्स, लाईट दॅट विल से. ऑप्टिक्स मध्ये बेसिक आयडियाज तुम्ही शिकणार आहात जे 10वी पर्यंत शिकलात. फक्त एक प्रोबॅबली नवीन आयडिया असेल, इट मे बी द टोटल इंटरनल रिफ्लेक्शन फिनॉमिना. तर पूर्वी त्या सगळ्या गोष्टी आपण रिवाइज करणार आहोत आपल्या टॉपिक मध्ये असलेल्या, आणि तुम्ही 10वी पर्यंत जे काही शिकलात ते. पहिल्यांदा आपण बघणार आहोत लाईट म्हणजे काय. लाईट, इट इज ए फॉर्म ऑफ एनर्जी. इट मेक्स द ऑब्जेक्ट विजिबल. करेक्ट आहे ना. लाईट इज ए फॉर्म ऑफ एनर्जी. When it falls on certain object, so that object is visible to we people. That makes the objects visible. Correct. This energy is propagating through the given medium in the form of electromagnetic waves. Light कोणत्या स्वरूपात आहे? इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हच्या स्वरूपात लाईट त्या दिलेल्या व्हॅक्यूम मध्ये किंवा मीडियम मध्ये जात असतो. हे सगळे आयडिया लक्षात ठेवा. लाईट इज ए फॉर्म ऑफ एनर्जी. इट मेक्स द थिंग्स विजिबल. ऑब्जेक्ट्स आर मेड विजिबल when the light is falling on that object. Light propagates, it travels through that given medium in the form of electromagnetic waves. एवढं सध्या लक्षात ठेवणार आहोत आपण. इट इज सफिशियंट. मेनली आपण शिकणार आहोत द ऑप्टिकल फिनॉमिना लाईक रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन, देन टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. बघूया एका पाठोपाठ एक आपण हे ऑप्टिकल फिनॉमिना शिकणार आहोत. तर पूर्वी लाईट बद्दल जी माहिती सांगितली ते लक्षात ठेवणार आहात तुम्ही. त्यातला पहिला ऑप्टिकल फिनॉमिना आपण शिकणार आहोत. इट इज रिफ्लेक्शन ऑफ लाईट. रिफ्लेक्शन म्हणजे काय? जेव्हा लाईट येऊन एखाद्या ऑब्जेक्ट वरती पडतो, तो लाईट त्या ऑब्जेक्ट पासून काय होणार आहे? रिबाउंड होणार आहे. इमॅजिन दॅट यू आर हॅव्हिंग ए बॉल, रबर बॉल. यू थ्रो दॅट रबर बॉल ऑन ए नॉर्मल वॉल. भिंतीवरती फेकलात की भिंतीपासून तो बॉल काय होतो? रिबाउंड्स होतो. सेम थिंग इज देअर. When a light is incident on a reflecting material like mirror, the light is rebounding from that reflecting material.
So this rebouncing of light from certain reflecting material like mirror, it is called as the reflection of light. शब्द लक्षात ठेवा, रिबाउन्सिंग. मग लाईट वाटेल त्या पद्धतीने रिबाउन्स होत नाही. लाईट जेव्हा रिबाउन्स होतो त्यावेळेला इट टेक्स द मिनिमम अमाउंट ऑफ टाइम टू कव्हर दॅट डिस्टन्स. कमीत कमी वेळेमध्ये तो लाईट त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो. म्हणून लाईट नेहमी स्ट्रेट लाईन मध्ये जातो असं आपण म्हणतो. कर्ड पाथ वगैरे लाईट घेत नाही. लाईट ट्रॅव्हल्स इन ए स्ट्रेट लाईन. इट ऑलवेज टेक्स द मिनिमम टाइम टू रीच दॅट सेकंड पॉइंट आफ्टर रिफ्लेक्शन. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. मग लाईट वाटेल त्या पद्धतीने रिफ्लेक्ट होत नाही, रिबाउन्स होत नाही. त्यासाठी काही रूल्स आहेत. काय काय रूल्स आहेत आपण जस्ट एक डायग्राम मी काढतो, समजावून सांगतो, देन ट्राय टू अंडरस्टँड द रूल्स. इमॅजिन दॅट देर इज ए प्लेन मिरर. सपाट आरसा आपण ठेवलेला आहे. करेक्ट. लेट्स कॉल दिस प्लेन मिरर ॲज XY. A light ray is obliquely incident. We are here assuming that the light energy is traveling in the form of a ray. ज्याला आपण रे ऑप्टिक्स असं म्हणतो. करेक्ट आहे ना. प्रकाश हा किरणाच्या फॉर्म मध्ये, प्रकाश किरण, किरण शलाका असं मराठीमध्ये शब्द आपण यूज करतो. मग जेव्हा हा प्रकाश किरण येऊन आरशावरती पडतो, मी मुद्दामून ऑब्लिक इन्सिडंट दाखवलेला आहे. करेक्ट आहे. ऍट द पॉइंट ऑफ इन्सिडन्स आय कॅन ड्रॉ हिअर ए परपेंडिक्युलर. आरशाला मी काय करतो, ज्या ठिकाणी येऊन हा पडलेला त्या ठिकाणी एक लंब काढलेला आहे, डॉटेड लाईन दॅट यू आर ऑब्झर्विंग. दिस डॉटेड लाईन विच इज परपेंडिक्युलर टू द प्लेन मिरर at the point of incidence is called as normal. त्याला आपण नॉर्मल असं म्हणणार आहोत. फॉर एक्झाम्पल, इफ दिस इज AO, then I am going to draw ON as the normal. ON ला आपण नॉर्मल म्हणतो. AO हा आपाती किरण आहे, इन्सिडंट रे. आपाती किरण असं मराठीमध्ये आपण म्हणतो. मग आपाती किरणांनी नॉर्मलशी, नॉर्मल ह्याला मराठीत शब्द आहे स्तंभिका. आपाती किरणांनी स्तंभिकेशी केलेला जो अँगल आहे त्याला आपण आपाती कोन म्हणतो मराठीमध्ये. इंग्लिशमध्ये अँगल मेड बाय द इन्सिडंट रे विथ द नॉर्मल at the point of incidence is called as angle of incidence. हे सगळे टर्म्स तोंडपाठ करणार आहात. The question may be there in the form of the definition, right? So काय काय बघितलं आपण? A light ray AO is incident, right? It is called as the incident light ray, making some angle with the normal at the point of incidence. Angle made by incident ray with the normal, it is called as angle of incidence. Correct. आता इथून हा लाईट रे काय होणार आहे? रिबाउन्स होणार आहे. रिबाउन्स होताना मी मगाशी सांगितल्यासारखं इट टेक्स द शॉर्टेस्ट रूट, शॉर्टेस्ट इंटरवल मध्ये तो त्या दुसऱ्या पॉइंट कडे पोहोचणार आहे. शॉर्टेस्ट इंटरवल मध्ये जात असल्यामुळे तो असा वाकडा तिकडा कुठल्याही मार्गाने जाणार नाही. तो सरळ रेषेमध्ये काय होणार आहे? त्या पॉइंट पर्यंत जाणार आहे. Minimum time is taken by that light ray to reach that destination point. Correct आहे. त्यामुळे लाईट रे O पॉइंट पासून सरळ रेषेत काय होणार आहे? रिफ्लेक्ट होणार आहे. So I will call OB as the reflected ray. The light ray which is rebouncing from that mirror, traveling in the air, let's say, it is called as the reflected light ray. आपाती किरण आणि हा आहे परावर्तित किरण. परावर्तन, रिफ्लेक्शनला मराठी शब्द आहे परावर्तन. तो आपाती किरण आणि परावर्तित किरण. परावर्तित किरणांनी स्तंभिकेशी केलेला कोन परावर्तन कोन, अँगल ऑफ रिफ्लेक्शन.
So this angle made by the reflected ray OB with the normal, it is called as the angle of reflection. If light follows the shortest route, minimum time मध्ये जर तो इथून इकडे जात असेल तर नेहमी लक्षात ठेवा की अँगल ऑफ इन्सिडन्स मस्ट बी इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन. आपाती कोन आणि परावर्तित कोन ह्या दोघांची मापे नेहमी सारखे समान असतात. अँगल ऑफ इन्सिडन्स इज ऑलवेज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन. And this is the first law of reflection. How exactly the light ray is reflected from the surface? It is reflected from the surface in such a way that angle of incidence and angle of reflection, they are always equal. दोन्ही समान असतात. आणखीन काय दिसतंय आपल्याला डायग्राम कडे बघितल्यानंतर? डायग्राम कडे बघितलं की दिसतंय की incident ray and reflected ray, they are on the opposite sides of normal. स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूला दोन्ही किरण आहेत, एकाच बाजूला कधी हे नसतात. Remember, if it is a plane reflecting surface, then reflected ray and the incident ray, they are on the opposite sides of the normal. दोन्ही स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूला असतात. It is rule number 2 that incident ray and reflected ray are on opposite sides of normal. Correct. It is second rule. Rule number 3. काय बघतो आपण आणखीन की incident ray, reflected ray and normal, they are in the same plane. या ब्लॅकबोर्डच्याच प्लेन मध्ये तुम्हाला तिन्ही मिळणार आहेत. हा आपाती किरण, हे परावर्तित किरण आणि स्तंभिका एकाच प्रतलात आहे. ऑल द थ्री आर इन द सेम प्लेन. देर इज नो चेंज इन द प्लेन आफ्टर रिफ्लेक्शन. प्रतल बदलत नाही. एकाच प्रतलामध्ये आपाती किरण आहे, परावर्तित किरण आहे आणि स्तंभिका, तिन्ही एकाच प्रतलात तुम्हाला सापडतील. इट इज रूल नंबर 3. करेक्ट. हे रूल्स तोंडपाठ करायचे आहेत आपल्याला. मेन रूल कोणता? अँगल ऑफ इन्सिडन्स अँड अँगल ऑफ रिफ्लेक्शन, दे आर ऑलवेज इक्वल. सेकंड रूल, incident ray and reflected ray, they are lying on the opposite sides of the normal drawn at the point of incidence. Third rule, incident ray, reflected ray and the normal, they are in the same plane. हे तिन्ही रूल्स तोंडपाठ करणार आहात तुम्ही. ओके. मग आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवणार आहोत जी आपण सम किंवा एमसीक्यू मध्ये वापरणार आहोत. लाईट रे असा आला, ऍक्च्युअली जायला पाहिजे होते, असं सरळ जायला पाहिजे होते, पण तो परावर्तित झाल्यामुळे तो लाईट रे इकडे कुठेतरी गेला. बघा, दिस इज अ लाईट रे. ऍक्च्युअली इट हॅज टू ट्रॅव्हल अलॉंग दिस डायरेक्शन. आरसा जर नसता तर लाईट रे कसा गेला असता? असा सरळ इकडे गेला असता. आरसामध्ये टाकल्यामुळे तो लाईट रे काय झाला? इकडे गेला. म्हणजे आपल्या मार्गापासून तो विचलित झाला. मराठी छान शब्द आहे, विचलन होणे. करेक्ट. द लाईट रे इज डिव्हिएटेड फ्रॉम इट्स इनिशियल पाथ अँड दॅट अँगल ऑफ डिव्हिएशन यू आर गोइंग टू राईट. फॉर्म्युला फॉर दॅट अँगल ऑफ डिव्हिएशन. तो जायला पाहिजे या मार्गाने, गेला या मार्गावरून. किती अँगल मधनं तो फिरला? एवढ्या अँगल मधून तो फिरलेला आहे. What is the value of this angle? That you are going to now calculate. Call that angle as a delta, angle of deviation असं आपण म्हणूया. विचलन कोणाचं माप किती आहे, त्याची व्हॅल्यू किती आहे, ते आपण फक्त लिहिणार आहोत बाय रेफरिंग जॉमेट्री ऑफ द फिगर. डायग्राम कडे बघा. लाईट रे असा आला आणि इकडे जाणार आहे, म्हणजे या ठिकाणी जो मोठा अँगल तयार होणार आहे तो 180 अंशाचा आहे. करेक्ट. त्या 180 अंशामध्ये आय आहे, आर आहे आणि डेल्टा पण आहे. सो व्हॉट इक्वेशन आय कॅन राईट? सिंपल इक्वेशन आय कॅन राईट हिअर. 180 इक्वल टू आय प्लस आर प्लस डेल्टा.
करेक्ट आहे, काही डाऊट नकोय. सी सिंपल आयडिया, आय प्लस आर प्लस डेल्टा 180 अंश. आता पहिल्या रूल प्रमाणे आपण काय बघितलं की अँगल ऑफ इन्सिडन्स अँड अँगल ऑफ रिफ्लेक्शन दे आर एक्झॅक्टली इक्वल. If I equal to R, then I plus R can be written as either 2I plus delta, or you can write it as 2R plus delta. I ची व्हॅल्यू टाकला तर 2R येईल, R ची व्हॅल्यू टाकला तर 2I येईल. कोणतीही व्हॅल्यू टाका, आपल्याला उत्तर मिळेल 2I plus delta 2R plus delta equal to 180. त्याच्यावरून आपल्याला विचलन कोणाचं माप मिळेल, इट इज आयदर 180 minus 2I or it is 180 minus 2R. When the light ray is reflected from the boundary of a medium like plane mirror for example, then angle of deviation is given by the formula 180 minus 2I or 180 minus 2R. हे दोन्ही व्हॅल्यूज आपण लक्षात ठेवणार आहोत सम्स किंवा एमसीक्यू सोडवताना. करेक्ट. दिस इज द पार्ट दॅट वन हॅज टू स्टडी फॉर द रिफ्लेक्शन. एवढा पार्ट फक्त लक्षात ठेवणार आहोत आपण रिफ्लेक्शन साठी. दुसरा गुणधर्म आपण शिकणार आहोत प्रकाशाचा, तो आहे रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. दॅट आय विल राईट हिअर. इट इज रिफ्रॅक्शन, ज्याला आपण मराठीमध्ये अपवर्तन म्हणतो. करेक्ट. म्हणजे जेव्हा एखादा लाईट रे एका ट्रान्सपरंट मीडियम मधून दुसऱ्या ट्रान्सपरंट मीडियम मध्ये आत शिरत असेल, त्यावेळेला जे काही तिथे चेंजेस होणार आहेत इट इज कॉल्ड ॲज द अपवर्तन. करेक्ट आहे ना. हा परावर्तन आहे, हे आपण बघितलं. रिफ्लेक्शन. आता आपण शिकणार आहोत रिफ्रॅक्शन. Assume that a light ray is traveling from air to a transparent material medium like glass, water, etc. etc. कोणतेही ट्रान्सपरंट मटेरियल आपल्याला चालेल. ओके. See, I will represent that idea here. Assume that the first medium is air. XY, it is the boundary separating air and second denser medium, let's say glass. पाणी घ्या, ग्लास घ्या, कोणतंही ट्रान्सपरंट डेन्सर मीडियम आपण कन्सिडर करणार आहोत. मग ऍज युजली एक लाईट रे येऊन त्या बाउंड्रीवरती पडणार आहे. दिस विल बी AO, अ लाईट रे इन्सिडेंट ऑब्लिकली ऑन द सरफेस ऑफ सेपरेशन बिटवीन एअर अँड ग्लास. करेक्ट आहे. ड्रॉ ए नॉर्मल ॲट द पॉइंट ऑफ इन्सिडन्स. आता इथे नॉर्मल काढताना आपल्याला दोन्ही मीडियम मध्ये नॉर्मल काढावं लागेल. मगाशी इथे एकच मीडियम असल्यामुळे मी वरच नॉर्मल दाखवलेला आहे. इथे वर पण मीडियम आहे एअर, खाली पण मीडियम आहे ग्लास, त्यामुळे पूर्ण दोन्ही मीडियम मध्ये मला नॉर्मल्स दाखवायचे आहेत. सो दॅट आय हॅव शोन हियर. नाउ लाइट रेज ट्रॅव्हलिंग फ्रॉम एअर मीडियम इनटू द ग्लास मीडियम. Actually, from the surface of the glass, partly the light is reflected and partly it is refracted. पडणाऱ्या एकूण लाईट एनर्जी पैकी थोडा भाग रिफ्लेक्ट पण होतो काचेच्या सरफेस पासून, आणि राहिलेला भाग काय होणार आहे, काचेच्या आतमध्ये शिरणार आहे. पण आपण इथे रिफ्रॅक्शन शिकत असल्यामुळे तो डोंट बॉदर अबाउट द रिफ्लेक्टेड पार्ट ऑफ द एनर्जी. इथे आपण रिफ्लेक्टेड पार्ट कन्सिडर करणार नाही, फक्त पूर्णपणे एनर्जी आत शिरणार आहे असं आपण अज्युम करणार आहोत. When the light ray is entering into the glass, it follows some rules. पाहिजे त्या पद्धतीने तो काय होत नाही, आतमध्ये शिरत नाही. जसं इथे आपण बघितलं तसं इथेही त्या लाईट रेला काही रूल्स आहेत. The light ray is following certain rules. What are the rules that the light ray is following when it travels from a rarer medium to denser medium? Then we go for a denser medium to rarer medium, etc. etc. Baga, the light ray is refracted in such a way that
when it is traveling from a rarer medium to denser medium, it bends towards the normal. करेक्ट आहे. विरळ माध्यमामधून जेव्हा तो घन माध्यमात शिरतो त्यावेळेला स्तंभिकेच्या बाजूला तो बेंड होतो, झुकतो. त्याच्या उलट जेव्हा तो घन माध्यमामधून विरळ माध्यमात जातो तो स्तंभिकेपासून लांब जातो. हे डोक्यात फिक्स ठेवा. एअर किंवा व्हॅक्यूम मधून ग्लास किंवा वॉटर मध्ये येताना इट बेंड्स टुवर्ड्स द नॉर्मल. ग्लास किंवा वॉटर मधून एअर मध्ये जाताना इट बेंड्स अवे फ्रॉम द नॉर्मल. सो हियर आय एम गोइंग टू शो द रिफ्रॅक्टेड लाईट रे. एअर कडून ग्लास कडे तो इकडे बेंड होतो. इट इज बेंडिंग टुवर्ड्स द नॉर्मल. सो दॅट angle made by incident ray with the normal, it is called as angle of incidence. Same thing, kahi badal nahi. Similarly, angle made by the refracted light ray with the normal, it is called as the angle of refraction. This will be that angle of refraction. What you come to know, that angle of incidence is greater than the angle of refraction when a light ray is traveling from rarer medium to denser medium. ह्याच्या उलट when a light ray is traveling from denser medium to rarer medium, angle of incidence is smaller, angle of refraction is larger. हे असं का होतं? साधं कारण आहे, लक्षात ठेवायला हरकत नाही. That when a light ray is traveling through a single medium, there is no change in the parameters of light wave. लाईक वेवलेंथ, फ्रिक्वेन्सी, वेलॉसिटी हे बदलत नाहीत जेव्हा तो प्रकाश एकाच माध्यमामधून जात असेल तेव्हा. पण जेव्हा तो माध्यम बदलतो, रेरर कडून डेन्सर कडे किंवा डेन्सर कडून रेरर कडे जातो, त्यावेळेला लाईटची वेलॉसिटी बदलते. लाईटचा वेवलेंथ बदलणार आहे पण फ्रिक्वेन्सी कधीही बदलत नाही. हे फिक्स ठेवा. The frequency of light never changes when that light ray is changing the medium. Maybe rarer to denser or denser to rarer. पण बाकी दोन गोष्टी, वेवलेंथ बदलणार आहे, वेलॉसिटी सुद्धा बदलणार आहे. मग कसं बदलणार आहे तो माहिती आहे तुम्हाला? विरळ माध्यमातनं घन माध्यमात गेल्यानंतर, रेरर कडून डेन्सर कडे गेल्यानंतर velocity of that light decreases. Wavelength will decrease. While when it travels from denser medium to rarer medium, velocity increases, wavelength will increase. So remember ही idea. Velocity कमी होत असल्यामुळे light ray air मधून glass मध्ये जाताना it bends towards the normal. Glass मधून air मध्ये जाताना velocity वाढणार आहे. वाढत असल्यामुळे it bends away from the normal. Just remember these things. या गोष्टी लक्षात ठेवा प्रणीत. ओके. आता किती अँगल मधनं ते रिफ्रॅक्ट होणार आहे त्यासाठी एक रूल आहे. इट इज द फर्स्ट लॉ ऑफ रिफ्रॅक्शन. अकॉर्डिंग टू स्नेल, स्नेल नावाचा एक सायंटिस्ट आहे, त्यांनी हे रूल सांगितलेला आहे अँड दॅट इज कॉल्ड ॲज द स्नेल्स लॉ ऑफ रिफ्रॅक्शन. झालेले तुम्हाला 10th ला, यू आर गोइंग टू स्टडी. So according to the Snell's law of refraction, a light ray is refracted in the second medium in such a way that refractive index of the second medium with respect to first medium. Baga, refractive index of second medium is glass. With respect to first medium is air. It is equal to the ratio of sine of angle of incidence in the first medium to sine of angle of refraction in the second medium. Always this rule is followed. Mu equal to, जे जर समजा इथे एअर असेल तर ए लिहायची गरज नाही ऍक्च्युअली, पण तरी पण मी तुम्हाला लिहून दाखवलंय की इट इज रीड ॲज refractive index of glass with respect to air. काचेचा अपवर्तनांक कुणाच्या रिस्पेक्टिव्ह मध्ये? एअरच्या रिस्पेक्टिव्ह मध्ये. मग म्यू इक्वल टू, सोप्या भाषेत जी आणि ए आपण काढून टाकलं
तर म्यू इज इक्वल टू साइन आय अपॉन साइन आर, याला आपण स्नेल्स लॉ म्हणणार आहोत. करेक्ट आहे. मग नेहमी लक्षात ठेवा की कोणत्याही घनमाध्यमाचा अपवर्तनांक हा 1 पेक्षा मोठा असतो. व्हॅक्यूम साठी आपण 1 घेतो. फॉर व्हॅक्यूम रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स वी ट्रीट ॲज 1. फॉर एअर इट इज 1.0003, 0003 हवेसाठी. म्हणजे हवेचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1 नाहीये, थोडासा जास्त आहे, खूप निग्लिजिबली जास्त आहे. त्यामुळे आपण प्रॅक्टिकल मध्ये म्हणजे सम सोडवताना एअरचं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सुद्धा किती घेणार आहोत, 1 घेणार आहोत. पण ऍक्च्युअली त्याची व्हॅल्यू किती आहे, 1.0003 एवढा आहे, 0003. पाण्याचा अपवर्तनांक 1.33, 4/3. करेक्ट. ग्लासचा अपवर्तनांक 3/2, 1.5. डायमंडचा अपवर्तनांक 2.4. काय लक्षात येते आपल्याला की सगळ्या घनमाध्यमाचा अपवर्तनांक हा 1 पेक्षा मोठा आहे. जर म्यूची व्हॅल्यू 1 पेक्षा मोठा असेल, बघा ह्या इक्वेशन कडे, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ अ डेन्सर मीडियम इज ग्रेटर दॅन 1. म्यू जर 1 पेक्षा मोठा असेल तर साइन आय मोठा, साइन आर लहान, म्हणजे आय मोठा, आर लहान. ह्याचा अर्थ लाईट रे बघा, आय मोठा पाहिजे, आर ची व्हॅल्यू लहान पाहिजे, म्हणून तो लाईट रे नॉर्मल कडे बेंड होतो. साइन आय अपॉन साइन आर, दिस रेशियो शुड बी ग्रेटर दॅन 1. फॉर दॅट पर्पज आय मस्ट बी ग्रेटर दॅन आर. उलट विचार करा, आर इज लेस दॅन आय, आर लहान असल्यामुळे लाईट रे इज बेंडिंग टुवर्ड्स द नॉर्मल. स्तंभिकेच्या बाजूला तो काय होतो, प्रकाश किरण बेंड होणार आहे. करेक्ट. तर रिमेंबर दिस इक्वेशन, म्यू जी ए, कोणताही डेन्सर मीडियम असू दे, वॉटर असेल तर दॅट वी कॉल ॲज म्यू डब्ल्यू ए इक्वल टू साइन आय अपॉन साइन आर. हे इक्वेशन लक्षात ठेवा. अपवर्तनांकाचं हे सूत्र आहे स्नेल्स लॉ प्रमाणे. आणखीन एक सूत्र आहे अपवर्तनांकाचं, कोणाला सांगता आलं तर ॲब्सोल्युटली गुड वन. इफ यू नो द बेसिक फॉर्म्युला फॉर द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, पटकशी चॅट बॉक्स मध्ये जाऊन राईट साइडचं काही दिसत नाही का रे प्राणी? मला तर इथे स्पष्टपणे स्क्रीनवरती एव्हरीथिंग इज विजिबल. इट इज सी, एव्हरीथिंग इज विजिबल. इन्सिडंट रे लिहिलेलं नाही का, रिफ्रॅक्टेड रे ऑन अपोजिट साइड्स, इट इज एव्हरीथिंग इज देअर. दिसतंय? विशेष तसं काही हे झालेलं नाही. ओके, इवन देन आय विल ट्राय टू राईट ऑन द लेफ्ट साइड द मोर थिंग्स. करेक्ट आहे. ओके, माझा क्वेश्चन असा होता, द क्वेश्चन वॉज, इज देअर एनी अल्टरनेटिव्ह फॉर्म्युला फॉर द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स? If you know that alternative formula, go to the chat box and answer me. Okay, that instruction is welcome from Wiki. Granted. I try to write on the left side of the blackboard. काही प्रॉब्लेम नाही. फक्त मला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा फॉर्म्युला जर, हा तो एक करेक्ट आहे ना, साइन आय अपॉन साइन आर आपण फळ्यावरती बघितलेला आहे. आणखीन एखादा तुम्हाला फॉर्म्युला कोणता माहिती आहे का सांगा. स्नेल्स लॉ प्रमाणे आपण साइन आय अपॉन साइन आर घेतो. इज देयर एनी मोर फॉर्म्युला दॅट यू नो अबाउट द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इन द 10th स्टँडर्ड? बिल्कुल करेक्ट आहे, ऍब्सोल्युटली करेक्ट वन. व्हेरी गुड. जाधव, बिल्कुल करेक्ट आहे. So read that relation, everyone should read it, that it is the ratio of velocity of light in vacuum to the velocity of light in that medium. Correct one. V upon C. बिल्कुल करेक्ट आहे.
जसं म्यू इक्वल टू साइन आय अपॉन साइन आर स्नेल्स लॉ वरनं आपण डिराईव्ह करतो, तसं बेसिक फॉर्म्युला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचं काय आहे आता तिने सांगितल्याप्रमाणे करेक्ट आहे बिलकुल. म्यू इक्वल टू स्पीड ऑफ लाईट इन व्हॅक्यूम अपॉन स्पीड ऑफ लाईट इन द डेन्सर मीडिया. इट इज एन म्हणा म्यू म्हणा, इट इज इमटेरियल. सिम्बॉल्स तिथे मला चॅटबॉक्स मध्ये दिसत आहेत की एन असं लिहिलेलं आहे. ऍब्सोल्युटली करेक्ट. 10वी पर्यंत आपण एनच म्हणत होतो. थोडस आता त्यांनी सिम्बॉल बदललेले आहे, कारण फ्रिक्वेन्सीसाठी सुद्धा आपण ह्याला एन म्हणतो, त्यामुळे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सला म्यू असं कॉल केलेलं आहे. सी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हॅज वन मोर फॉर्म्युला, स्पीड ऑफ लाईट इन व्हॅक्यूम अपॉन स्पीड ऑफ लाईट इन दॅट मीडिया. दिस इज ऑल्सो ऍब्सोल्युटली करेक्ट फॉर्म्युला. हे लक्षात ठेवा. मग ह्याच्यावरनं मी तुम्हाला एमसीक्यू साठी एक छोटासा फॉर्म्युला डिराईव्ह करून देतो, लक्षात ठेवणार आहात. यू रिमेंबर इट अँड यूज द फॉर्म्युला फॉर सॉल्विंग द सम्स अँड एमसीक्यू. कारण सगळे सम्स फक्त या स्नेल्स लॉ वर डिपेंडेंट आहेत असं नाही. अपवर्तनांकाचं आणखीन एक सूत्र तुम्ही मला सांगितलं तर ह्याचाही वापर आपण करणार आहात. प्रकाशाचा निर्वात पोकळीमधला वेग किती असतो? 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. It is 3 × 10⁸ meter per second will be speed of light in the vacuum. Divide it by speed of light in that given medium. It will be given in the data. भागाकार करा and whatever the answer you get, it will be the refractive index of that denser media. आणि एक जस्ट सेन्स लक्षात ठेवा की कोणत्याही घनमाध्यमाचा अपवर्तनांक हा 1 पेक्षा मोठा असतो. बस एवढं लक्षात ठेवलं की उत्तर तुम्हाला तोंडपाठ पाहिजे. मी मगाशी सांगितलेलं काही ठराविक मीडियमच आपण वापरणार आहोत. एअर असेल तर 1.0003, वॉटर असेल तर 4/3 1.33, ग्लास असेल तर 3/2 1.5, अगदी जास्तीत जास्त डायमंड पर्यंत गेला तरी इट इज 2.4. हे सगळ्या व्हॅल्यूज 1 पेक्षा मोठे येणार आहेत. हे डोक्यात ठेवा. दॅट इज सफिशियंट. ओके. मग आणखीन एक फॉर्म्युला मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो. बघा, स्पीड ऑफ लाईट इज द प्रोडक्ट ऑफ वेव्हलेंथ अँड फ्रिक्वेन्सी. 10वीला तुम्ही बघितलं असाल, बघितलं नसेल तर लक्षात ठेवा. आय विल राईट दॅट फॉर्म्युला समवेअर हियर, जिथे जागा अवेलेबल आहे. V इक्वल टू n लॅम्बडा. वेलॉसिटी ऑफ लाईट किंवा कोणत्याही वेव्हची वेलॉसिटी हे कोणाकोणाच्या गुणाकारा एवढा असतो? फ्रिक्वेन्सी आणि वेव्हलेंथ ह्यांच्या गुणाकारा एवढा असतो. फ्रिक्वेन्सी मल्टिप्लाइड बाय वेव्हलेंथ. करेक्ट आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की when the light ray is changing the medium, frequency does not change. Only velocity will change, wavelength will change. फ्रिक्वेन्सी मात्र कधीही बदलत नाही. हे डोक्यात फिक्स ठेवा. करेक्ट. कुठल्याही वेव्हची फ्रिक्वेन्सी मीडियम बदलल्यामुळे बदलत नाही. फक्त वेव्हलेंथ बदलणार आहे, स्पीड बदलणार आहे. त्यामुळे C/V इट कॅन बी रिटन ॲज n तर सेम. इट इज लॅम्बडा व्हॅक्यूम अपॉन n तर सेम लॅम्बडा मीडियम n कट. आणखीन एक फॉर्म्युला काय सापडला? म्यू इक्वल टू वेव्हलेंथ इन व्हॅक्यूम डिवायडेड बाय वेव्हलेंथ इन द मीडिया. प्रकाशाचा निर्वात पोकळीतल्या तरंग लांबी भागिले प्रकाशाचं त्या माध्यमातील तरंग लांबी, ह्या दोघांच्या रेशोला सुद्धा आपण काय म्हणतो? अपवर्तनांक म्हणतो. हे एमसीक्यू साठी लक्षात ठेवा किंवा सम सोडवताना you are going to remember these ideas. Frequency does not change. कट केलेला आहे. फक्त वेव्हलेंथ असल्यामुळे त्यांचा रेशो सुद्धा अपवर्तनांक असेल. आता बघा, अपवर्तनांकाचे किती फॉर्म्युला सापडले? साइन आय अपॉन साइन आर. मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे C/V, स्पीड ऑफ लाईट इन व्हॅक्यूम अपॉन स्पीड ऑफ लाईट इन द मीडियम. आणि आता आणखीन एक सापडला आपल्याला, इट इज वेव्हलेंथ इन द व्हॅक्यूम अपॉन वेव्हलेंथ इन दॅट मीडिया. राईट. हे लक्षात ठेवा. काय प्राणी? राईट साइड ऑन झाल्यावर काय आहे? हा, ऑन झाल्यावर अपोजिट साइड्स. ऑन झाल्यावरती काय आहे?
OPP, it stands for opposite. SIDES, sides, opposite sides. विरुद्ध बाजूला आहेत ना. मराठीत मी सांगितलं की तुम्हाला की दोन्ही किरण स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूला आहेत. इथेही तेच आहे, ते लॉ अजून राहिलेले आहेत आपले. आपण फक्त स्नेल्स लॉ बद्दल सगळं आतापर्यंत डिस्कस केलेलं आहे. इथे काय लक्षात येईल? सेम थिंग. आपाती किरण आणि अपवर्तित किरण स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूला आहे. इन्सिडेंट लाईट रे अँड रिफ्रॅक्टेड लाईट रे, दे आर ऑन द अपोजिट साइड्स ऑफ द नॉर्मल. पॉइंट नंबर 3, incident ray, refracted ray and the normal all are in the same plane. एकाच प्रतलात तुम्हाला हे तिन्ही सापडतील. ब्लॅकबोर्ड वरती तुम्हाला दिसेलच. ओके, जेवढा पार्ट ब्लॅकबोर्ड वरती आहे तेवढं लिहून घ्या आणि मग आपण आणखीन थोड्याशा आयडियाकडे जाणार आहोत रिफ्रॅक्शन मधल्या. I hope you have taken all these ideas. Let me erase the part. I hope you have taken everything. Diagram मी तसंच ठेवतो, मला तो डायग्राम लागणार आहे. जसं आपण रिफ्लेक्शनच्या वेळेला अँगल ऑफ डिव्हिएशन कॅल्क्युलेट केलेला आहे, विचलन कोन, किती अँगल मधून तो लाईट रे विचलित झाला रिफ्लेक्ट होण्यापूर्वी, तसं इथेही आपण काढणार आहोत. ऍक्च्युअली ह्या लाईट रे कसं जायला पाहिजे होतं? इफ दिस ग्लास वुड नॉट बी देअर, light would have traveled in this direction. ग्लास जर इथे नसता तर लाईट रे असा सरळ गेला असता. ग्लास ठेवल्यामुळे लाईट रे इकडे गेला. करेक्ट आहे ना? मग किती अँगल मधून तो विचलित झाला? एवढ्या अँगल मधून तो विचलित झाला. द अँगल थ्रू विच दॅट इन्सिडेंट लाईट रे इज डिव्हिएटेड फ्रॉम इट्स इनिशियल डायरेक्शन, it is called as angle of deviation. विचलन कोन म्हणतात. आता ह्याची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची, त्यासाठी परत यू आर रेफरिंग द जॉमेट्री ऑफ द फिगर. डायग्राम कडे बघा. हा जर आय असेल तर हा एकूण अँगल सुद्धा आय होणार आहे. परस्पर विरुद्ध कोन, वर्टिकली अपोजिट अँगल्स. करेक्ट आहे. हा टोटल अँगल जर आय असेल, डेल्टाची व्हॅल्यू आय मायनस आर एवढी होणार आहे. अँगल ऑफ डिव्हिएशन डेल्टा इक्वल टू आय मायनस आर. जस्ट रिमेंबर दॅट वन मोर रिलेशन इन केस ऑफ द रिफ्रॅक्शन. विचलन कोन कॅल्क्युलेट करताना आय मायनस आर हा फॉर्म्युला आपण वापरणार आहोत. फक्त आय मायनस आर केव्हा ऍप्लिकेबल आहे? जेव्हा लाईट रे रेरर मीडियम मधून डेन्सर मीडियम मध्ये जात असेल तेव्हा. ह्याच्या उलट लाईट रे जर डेन्सर मीडियम मधून रेरर मीडियम मध्ये जात असेल तर तो डायग्राम कसा होणार आहे? दॅट आय विल ड्रॉ हिअर. इमॅजिन हा ग्लासच आहे आणि हा एअर आहे. मग ग्लास मधून एखादा लाईट रे एअर मध्ये चाललेला आहे, त्यावेळेला डेन्सर कडून रेरर कडे जाणार आहे. स्पीड ऑफ लाईट वाढणार आहे. स्पीड ऑफ लाईट वाढल्यामुळे इट बेंड्स अवे फ्रॉम द नॉर्मल. स्तंभिकेपासून तो दूर जातो. स्तंभिकेपासून दूर गेल्यामुळे ऑटोमॅटिकली डायग्राम कडे बघितलं की तुमच्या लक्षात येईल की अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज ग्रेटर दॅन द अँगल ऑफ इन्सिडन्स. अपवर्तन कोन हा आपाती कोनापेक्षा मोठा होतो. मग त्या केसमध्ये आपण आय मायनस आर वापरणार नाही आहोत. त्या केसमध्ये उलट काय होईल? आर मायनस आय. फॉर दिस केस डेल्टा विल बी आर मायनस आय. हे लक्षात ठेवा. म्हणजे आयडिया पण लक्षात ठेवा की घन माध्यमातनं विरळ माध्यमात जाताना प्रकाश किरण स्तंभिकेपासून दूर जातो. आपाती कोन लहान मापाचा असतो, अपवर्तित कोन मोठ्या मापाचा असतो. आय इज लेस दॅन आर, therefore deviation will be r minus I. So this idea one has to remember about the refraction.
सो रिफ्लेक्शन झालं, रिफ्रॅक्शन झालं. ह्याच्यानंतर एक लास्ट फिनॉमिनन तुम्ही शिकणार आहात फ्रॉम द ऑप्टिक्स. इट इज टोटल इंटरनल रिफ्लेक्शन फिनॉमिना. काय प्रकार आहे, काय काय होणार आहे, सगळ्या गोष्टी आपण काय करूया, बघणार आहोत. लेट्स सी व्हॉट इज दॅट टोटल इंटरनल रिफ्लेक्शन फिनॉमिना. टोटल इंटरनल रिफ्लेक्शन, TIR. काय प्रकार आहे मी तुम्हाला जस्ट ब्रीफली एक्सप्लेन करून सांगतो, लक्ष देऊन ऐका. मगाशी मी सांगितलं की व्हेन अ लाईट रे इज फॉलिंग ऑन सरफेस ऑफ आयदर वॉटर ऑर ए ग्लास स्लॅब, त्यावेळेला सायमल्टेनियसली द लाईट रे इज रिफ्लेक्टेड अँड द लाईट रे इज रिफ्रॅक्टेड. दोन्ही फेनॉमेना सायमल्टेनियसली तिथे दिसतात आपल्याला. काही भाग प्रकाशाचा परावर्तित होतो, काही भाग प्रकाशाचा दुसऱ्या माध्यमामध्ये अपवर्तित होतो. मग मगाशी आपण फक्त अपवर्तन शिकत असल्यामुळे परावर्तित भाग आपण सोडून दिला. मग इथे मात्र आपण दोन्ही आयडियाज कन्सिडर करणार आहोत. that some part of the energy is reflected and certain part of the energy is refracted. Correct. इथे मेन कंडिशन लक्षात ठेवा. The most important condition for the total internal reflection is light must travel from a denser medium to the rarer medium. घन माध्यमामधून त्या लाईटला विरळ माध्यमामध्येच जायचं आहे, उलट नाही. एअर टू ग्लास नेव्हर पॉसिबल, ग्लास टू एअर ओके ग्रँटेड, हे लक्षात ठेवा. घन माध्यमामधून त्या लाईटला आपण विरळ माध्यमामध्ये पाठवणार आहोत. सो रेफर धिस डायग्राम, थोडस लक्ष देऊन बघा. ओके, assume that this is glass medium and this is air medium. Correct. आता मी वेगवेगळ्या ठिकाणी त्या लाईट रेला इन्सिडेंट व्हायला भाग पाडणार आहे. 4 पॉइंट्स आय हॅव सिलेक्टेड इनसाइड दॅट मीडियम, म्हणजे त्या बाउंड्रीवरती 4 पॉइंट्स मी घेतलेले आहेत. करेक्ट. 4ही ठिकाणी मी पहिल्यांदा नॉर्मल्स काढून घेतो. स्तंभिका दॅट वी आर गोइंग टू कॉल. बघा, when the light is traveling from glass to air, at that time just we have discussed that light ray is bending away from the normal. लाईट रे काय होतो, नॉर्मल पासून दूर जातो, गिव्हिंग R greater than I. If you go on increasing the angle of incidence, angle of refraction also go on increasing. आपाती कोन आपण वाढवत वाढवत गेलो की अपवर्तित कोन सुद्धा काय होत जाणार आहे, वाढत वाढत जाणार आहे. ओके, दुसऱ्या केस मध्ये मी अँगल ऑफ इन्सिडन्स वाढवतो पहिल्या केस पेक्षा. ऑटोमॅटिकली अँगल ऑफ रिफ्रॅक्शन सुद्धा तुम्हाला वाढलेलं दिसेल. With increase in the angle of incidence, angle of refraction also increases. When angle of incidence becomes equal to a particular angle called as critical angle, I equal to C, थीटा C म्हणतात, IC म्हणतात, आपण फक्त C म्हणूया. क्रिटिकल अँगल C लक्षात ठेवायला सोपं आहे. वेन अँगल ऑफ इन्सिडन्स आपण वाढवत वाढवत गेल्यानंतर एका ठराविक अँगलला
जेव्हा त्याची व्हॅल्यू क्रिटिकल अँगल एवढी होते. आता हा क्रिटिकल अँगल काय प्रकार आहे हे तुम्हाला लगेच कळेल. When that angle of incidence becomes equal to the critical angle, then refracted light ray, it just grazes the surface of denser media, so that angle of refraction R becomes exactly equal to 90 degree. आपाती कोन हळूहळू वाढवत जा. आपाती कोन वाढत जाईल त्याप्रमाणे जो अपवर्तित कोन आहे त्याची पण व्हॅल्यू वाढत वाढत जाणार आहे. आपाती कोन जेव्हा क्रिटिकल अँगल एवढा होईल तेव्हा अपवर्तित किरण कसं जाणार आहे, त्या काचेला स्पर्श करून सरळ जाणार आहे. काचेला स्पर्श करून जातो ह्याचा अर्थ नॉर्मलशी त्या किरणाने केलेला अँगल कितीचा आहे, 90 अंशाचा असणार आहे. So angle of refraction in the second medium, it is equal to 90 degree. R is 90. मग क्रिटिकल अँगल काय होणार आहे? क्रिटिकल अँगल म्हणजे काही नाही की घन माध्यमामधला असा आपाती कोन की ज्या वेळेला अपवर्तित किरण त्या सरफेसला स्पर्श करत जातो आणि अँगल ऑफ रिफ्रॅक्शन किती येणार आहे, 90 डिग्री. इंग्लिशमध्ये सांगतो. व्हॉट इज मीन बाय द क्रिटिकल अँगल? Critical angle is nothing but the angle of incidence in the denser medium for which the light ray grazes the surface, giving angle of refraction in the second medium as exactly 90 degree. दुसऱ्या मीडियम मधला अँगल ऑफ रिफ्रॅक्शन 90 अंशाचा आपल्याला मिळणार आहे. अशा अँगलला, ह्या मीडियम मधल्या अँगल ऑफ इन्सिडन्सला आपण काय म्हणणार आहोत? क्रिटिकल अँगल म्हणणार आहोत. याच्याही पुढे जाऊया आपण. आय विल हॅव द कलर्ड चॉक इफ इट इज पॉसिबल. ॲब्सोल्युटली गुड. वन पीस इज देअर. मला हा लागणार आहे आज. ओनली वन इज देअर, नो प्रॉब्लेम. गुड, बट इट इज अवेलेबल. आता अँगल ऑफ इन्सिडन्स आपण क्रिटिकल अँगल पेक्षाही वाढवणार आहोत. इफ यू इन्क्रीज द अँगल ऑफ इन्सिडन्स ग्रेटर दॅन द क्रिटिकल अँगल, काय होणार आहे आपण बघूया. थोडंसं त्यासाठी रिफ्रॅक्टेड रे कडे लक्ष द्या. रिफ्रॅक्टेड रे सुरुवातीला असा आहे, हळूहळू तो झुकत गेला सरफेसकडे. आता तर सरफेसला तो समांतर चालला. पुढे काय होणार आहे, तो डेन्सर मीडियम मध्ये येणार आहे. इफ दॅट अँगल नाउ बिकम्स ग्रेटर दॅन क्रिटिकल अँगल, आय विल राईट इट हियर. अँगल ऑफ इन्सिडन्स ग्रेटर दॅन क्रिटिकल अँगल, then refracted light ray will be totally internally reflected back in the same denser media. तो अपवर्तित किरण जो होता तो आधी असा होता, मग हळूहळू झुकत गेला, मग सरफेसला समांतर झाला, आणखीन अँगल वाढवला की तो त्याच डेन्सर मीडियम मध्ये आत शिरलेला आहे. So this phenomenon is called as the total internal reflection phenomenon, right? If angle of incidence in the denser medium becomes greater than the critical angle, then light ray will be just totally internally reflected in the same denser media. Remember that idea. And when it is reflected, remember that angle of incidence and angle of reflection, they are always equal. ह्या फेनॉमेनाला आपण म्हणणार आहोत टोटल इंटरनल रिफ्लेक्शन फेनॉमेना. डायग्राम काढून घ्या. मग एक्सप्लेनेशन यू कॅन राईट इन युअर ओन वर्ड्स बाय रेफरिंग द पुस्तक. This is the perfect diagram that one should understand, one should remember about the total internal reflection phenomena. ह्याच्यासाठी काय काय कंडिशन्स आहेत, मी कंडिशन्स डावीकडे लिहून ठेवतो. तुम्ही पण ते कंडिशन्स लिहून घ्यायला हरकत नाही. डावीकडे लिहितो. इट इज विजिबल ऑन द ब्लॅक बोर्ड. राईट वन. कंडिशन नंबर 1.
light has to travel from denser to rarer medium. पहिली सर्वात महत्वाची कंडिशन, लाइट हैज टू ट्रॅव्हल फ्रॉम डेन्सर मीडियम टू द रेअरर मीडियम. दुसरी कंडिशन लक्षात ठेवा, दॅट अँगल ऑफ इन्सिडन्स must be greater than critical angle. When these two conditions are satisfied, the light ray has to undergo the total internal reflection phenomena. हे लक्षात ठेवा. परत एकदा सांगतो, प्रकाश हा घन माध्यमामधून विरळ माध्यमाकडेच जायला पाहिजे. दुसरी कंडिशन लक्षात ठेवा की आपाती कोन हा क्रिटिकल अँगल पेक्षा मोठा पाहिजे. क्रिटिकल अँगल पेक्षा लहान असेल तर इट विल बी रिफ्रॅक्टेड. क्रिटिकल अँगल एवढा असेल तर तो सरफेसला असा स्पर्श करत सरळ निघून जातो, आणि क्रिटिकल अँगल पेक्षा मोठा असेल तर तो परत त्याच मीडियम मध्ये बेंड होतो. दॅट इज कॉल्ड ॲज द टोटली इंटरनली रिफ्लेक्शन फेनॉमेना. आणि या टोटल इंटरनल रिफ्लेक्शन फिनॉमिनामुळे खूप असे छानसे आयडियाज आपल्याला बघायला मिळतात नेचरमध्ये. वी आर ऑब्झर्विंग द ब्युटिफुल कलर ट्रान्सफॉर्मेशन्स इन द नेचर लाईक रेनबो. इंद्रधनुष्य आपल्याला जो काही दिसतो तो या फिजिकल फिनॉमिनामुळे, टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. लक्षात ठेवा, हिरा चमकतो. Diamond, it shines, it glitters. Why? It is due to the total internal reflection phenomena. हे असे खूप छान असे आयडियाज आपल्याला बघायला मिळतात. आणखीन लुमिंग आहे. नंतर मला वाटतं काय म्हणतो आपण त्याला, मृगजळ. मृगजळ जे आपण बघतो की नाही, मृगजळाचं मुख्य कारण काय आहे? टोटल इंटरनल रिफ्लेक्शन फिनॉमेना. उन्हाळ्यामध्ये रस्त्यावरती पाणी असल्याचा आपल्याला भास होतो, पर्टिक्युलरली इन द व्हॉट वी कॉल वाळवंटात. डेझर्ट एरियामध्ये आपल्याला ही आयडिया खूप छान बघायला मिळते. इवन आपल्या सोलापूरच्या रोडवरती सुद्धा आपल्याला पाणी असल्याचं आता सध्या चालू आहे, टेम्परेचर इज व्हेरी हाय नाव. आपल्याला तो भास जो होतो, इट इज मेनली ड्यू टू दिस टोटल इंटरनल रिफ्लेक्शन फिनॉमेना. ओके, ते काही आपल्या सिलेबसमध्ये नाही आहे. आपल्या सिलेबसमध्ये फक्त एक ॲप्लिकेशन आहे, इट इज ऑप्टिकल फायबर. काय आहे ऑप्टिकल फायबर, काय कन्स्ट्रक्शन आहे, त्याचं प्रिन्सिपल ऑफ वर्किंग काय आहे, हाऊ इट वर्क्स, या सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत ब्रीफली, नॉट इन डिटेल. राईट. तर दिस इज द टोटल इंटरनल रिफ्लेक्शन फिनॉमेना. त्याचं एक ॲप्लिकेशन आहे, तो आपण शिकूया. बाकी आपल्याकडे काहीच नाही आहे. नथिंग ही हॅज गिवन इन द टेक्स्ट बुक. लाईक खूप छान आहेत ना हे आयडियाज. म्हणजे इंद्रधनुष्य आपल्याला कोणत्या कारणास्तव बघायला मिळतो, लुमिंग कशामुळे बघायला मिळतंय, नंतर मग सांगितल्याप्रमाणे काय ते उन्हाळ्यामध्ये आपल्याला रस्त्यावरती ह्याचा जो भास होतो तो कशामुळे होतो, पाणी असल्याचा वगैरे वगैरे. मृगजळ म्हणतो ना आपण, मिराज दॅट वी कॉल, मराठीतले शब्द. मृगजळ कशामुळे दिसतो, मिराज, लुमिंग. नंतर डायमंड्स, वाय दे ग्लिटर. these are the typical छान applications of the total internal reflection. आपल्या पुस्तकामध्ये त्यांनी एक प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन दिलेलं आहे. इट इज ऑप्टिकल फायबर. बघूया. ऑप्टिकल फायबर बद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. ओके, आज आपण डायग्राम काढून घेऊया ऑप्टिकल फायबर बद्दल, आणि मग आपण डिटेल्ड माहिती, इफ टाइम परमिट्स टुडे और इफ टाइम डज नॉट परमिट टुमॉरो. सो इट विल बी द लास्ट लेक्चर फॉर दॅट फिजिक्स. मग उद्या आपण ह्याच्यावरचे सम्स कंप्लीट करूया. हे सम्स झाल्यानंतर आणखीन बाकीच्या बॅकलॉग म्हणजे मागच्या टॉपिक्स मधले आणखीन काही ठराविक सम्स आहेत. सगळ्या टॉपिक मधले आपण सम्स कलेक्टिव्हली घेणार आहोत.
नंतर तुम्हाला प्रॅक्टिकल्स बद्दलही काही व्हिडिओज प्रिपेअर करून टाकायचे आहेत, ते पण तुमचे ते तयार करून टाकले जातील. पहिल्यांदा आपण आज ऑप्टिकल फायबर कडे बघूया. व्हॉट इज ऑप्टिकल फायबर? ऑप्टिकल फायबर तुम्ही पण बघितलात, म्हणजे ऍक्च्युली नॉट विजिबल नाही आहेत, पण तशा प्रकारचं आर्टिफिशियल थिंग्स तुम्ही बघितलात. बघूया, मी तुम्हाला नंतर सांगेन. तर पूर्वी आपण जे काही शिकणार आहोत ते बघूया. इट इज द ऑप्टिकल फायबर. Optical fiber, it is a device which is used for the communication purpose. Communication of these signals like mobile signal, telephone signal, हे जे signals communicate करण्यासाठी आपण ऑप्टिकल फायबरचा आजकाल उपयोग करतो. जे जुन्या काळी अल्युमिनियमचे काय म्हणतो आपण केबल्स, नंतर कॉपरचे केबल्स, हे जे वापरत होते कम्युनिकेशनसाठी, दे हॅव गॉट लार्ज नंबर ऑफ डिसएडव्हान्टेजेस, डिमेरिट्स. Signal lost during the propagation of that energy. It is the main demerits of that usual cables. नॉर्मली आपण जे केबल वापरतो ना, तांब्याचं केबल, अल्युमिनियमचे केबल जे वापरायचे टेलिफोनचे सिग्नल पास करण्यासाठी, त्यांचं एनर्जी लॉस हा मुख्य डिसएडव्हान्टेज होता. मॅक्सिमम एनर्जी वॉज लॉस्ट ड्युरिंग द प्रोपेगेशन ऑफ दॅट एनर्जी. And therefore we are using the optical fiber. Optical fiber मधून जेव्हा आपण सिग्नल कम्युनिकेट करतो, there is very negligible loss, even if that signal is communicated through the larger distance of thousands of kilometers. Nowadays optical fiber cables are put in, म्हणजे सी बेड वरती सुद्धा ऑप्टिकल फायबर्स टाकून आपण सिग्नल्स काय केलेले आहेत, कम्युनिकेट केलेले आहेत. ओके, कन्स्ट्रक्शन आपण बघणार आहोत. ऑप्टिकल फायबरला मेनली दोन पार्ट्स असतात. द इनर पार्ट ऑफ द ऑप्टिकल फायबर, इट इज मेड अप ऑफ स्पेशल ग्लास or quartz, you can say, whose refractive index is nearly 1.6, जवळपास 1.57 किंवा 1.6. पण युअर बुक सेज दॅट इट्स रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज 1.48. रेफर इट, नो प्रॉब्लेम. ऍक्च्युअली स्पेशल ग्लास आपण जे वापरणार आहोत त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा नेहमी मोर दॅन 1.5 असतो. इट इज इन द ऑर्डर ऑफ 1.57, 1.58. बट द बुक आय एम रेफरिंग, ही सेज दॅट द ऑप्टिकल फायबर मधला जो कोर असतो त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.48. आय हॅव नो ऑब्जेक्शन that I have written here. Core is made up of a special glass or a quartz whose refractive index is greater than the normal glass. This core म्हणजे मराठीमध्ये गाभा म्हणतो आपण, करेक्ट आहे ना. म्हणजे एखादं केबल जर तुम्ही बघितला तर केबलच्या मध्यभागी ती एक वायर किंवा असे वायर्स असतात, त्यांना सराउंडिंग इन्सुलेटिंग मटेरियल आपण बघतो, करेक्ट आहे ना. समथिंग लाईक दॅट आयडिया इट इज देअर. Core is kept surrounded by a thin glass coating. नॉर्मल ग्लासचं कोटिंग आहे. नॉर्मल ग्लासचं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1.5 आहे. आतल्या कोरचं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1.55, 56, 57. वरचं कोटिंग आहे त्याचं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1.5. And the book that I have referred, he says that its refractive index is 1.46. Try to use the books. Book मध्ये जे काही दिलं असेल, use that as the data, because your papers will be assessed on that basis. Okay, 1.48, it will be the refractive index of core. And 1.40, it will be refractive index of outer cover. This outer cover is called as cladding. कोरला जे सराउंडिंग आवरण आपण बघायला बघतो त्याला आपण क्लॅडिंग म्हणतो. आता कोरचं अपवर्तनांक जास्त आहे, क्लॅडिंगचा अपवर्तनांक कमी आहे.
ज्याचा अपवर्तनांक जास्त तो घन माध्यम असतो, ज्याचा अपवर्तनांक कमी तो विरळ माध्यम असतो. त्यामुळे कोर इज ऍक्टिंग हिअर ॲज द टेन्सर मीडियम अँड क्लॅडिंग इज ऍक्टिंग ॲज कंपॅरेटिव्हली रेरर मीडियम. The whole thing, it is then embedded, surrounded by some insulating cover. पूर्ण आता जे आपण बघितलं कोर आहे, क्लॅडिंग आहे, पूर्ण एका इन्सुलेटिंग आवरणामध्ये गुंडाळतात. अँड देन इट इज टेकन ॲज द ऑप्टिकल फायबर. हे एका फायबर बद्दल मी बोललोय. असे एका बंचमध्ये, एका केबलमध्ये हजारापेक्षा जास्त असे बारीक स्ट्रँड्स असतात, तंतू, धागे. हा एका धाग्याबद्दल मी सांगितलेला आहे. असे हजारो धागे एका छोट्याशा केबलमध्ये पॅक करतात. म्हणजे भरपूर सिग्नल्स आपल्याला काय करता येईल, कम्युनिकेट करता येतील ह्याप्रमाणे. राईट. एका फायबरमध्ये एक सिग्नल गेला, 1000 फायबर्स जर असतील, 1000 सिग्नल्स ॲट ए टाइम यू कॅन कम्युनिकेट. That is the main use of the optical fiber without any loss of the energy, even if it is communicated through the large distance. करेक्ट. ह्याचं एकदम सिम्पलेस्ट, अगदी नॉट एक्झॅक्टली ऑप्टिकल फायबर, त्या प्रकाराचा आयडिया तुम्ही नाईट लॅम्पमध्ये बघितला असाल. असं पोकळ असं एक वायर असतो. मग इथे लाईट लावल्यानंतर वायरच्या टोकाला आपल्याला छोटे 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 असे ल्युमिनस स्पॉट्स बघायला मिळतात. इथून तो लाईट जाणार आहे त्या पोकळ वायरमधून, त्या ठिकाणी जो बल्ब असतो त्याला असं इल्युमिनेट करतो तो. समथिंग लाईक दॅट आयडिया इट विल बी हिअर. फक्त हा वेगळा आहे, टोटली वेगळा आहे. तो प्रॅक्टिकल इट इज डिफरंट, बट जस्ट तुम्हाला आयडिया यावं म्हणून मी तुम्हाला सांगितलं की समथिंग लाईक दॅट द ऑप्टिकल फायबर विल बी देअर. एक्झॅक्टली हाऊ इट वर्क्स टुमॉरो वी आर गोइंग टू स्टडी. फक्त सध्या लक्षात काय ठेवा, कोर इज डेन्सर मीडियम, क्लॅडिंग इज रेरर मीडियम. कोरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1.48 according to your book, and cladding has a refractive index of 1.46. Tomorrow we will check, and it will be the last unit from your entire physics. करेक्ट आहे ना. तेवढा भाग झाला की आपला फिजिक्सचा सिलेबस संपतो. आणि मग वेगवेगळे प्रकार आहेत ऑप्टिकल फायबरचे. म्हणजे कोणत्या प्रकारची त्याला इंडेक्स ग्रेडिंग म्हणतात, मल्टिपल ग्रेडिंग म्हणतात, याप्रमाणे ते ऑप्टिकल फायबर्स कन्स्ट्रक्ट करतात. मग ते प्रकार, टाइप्स ऑफ ऑप्टिकल फायबर यू कॅन रीड थ्रू इट. त्याच्यामध्ये फिजिक्स काही नाही. आपण मेनली कॉन्सन्ट्रेट करूया उद्या सम्सवरती आणि बाकीच्या टॉपिक्स मधल्याही सम्सवरती. देन वी गो फॉर द प्रॅक्टिकल्स. राईट. ओके. नेक्स्ट लेक्चर विल बी ऑफ केमिस्ट्री. Good afternoon, class. Hello. ऐकू येतंय? ओके. काल आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये कुठला पार्ट घेतलेला आहे, इलेक्ट्रोलिसिस अँड इट्स ऍप्लिकेशन्स, इलेक्ट्रोप्लेटिंग अँड इलेक्ट्रो रिफायनिंग आपण घेतलेलं आहे. इलेक्ट्रोप्लेटिंग मध्ये आपण काय करतो, एखादे मेटलचं कोटिंग बेस मेटलवर आपण
करून घेतो बाय युझिंग इलेक्ट्रोलिसिस मेथडने. आपण काय करतो, एखादे मेटलचं कोटिंग आपण तयार करतो. तर हे कोटिंग करण्याचा पाठीमागचा उद्देश काय, टू प्रोटेक्ट फ्रॉम द करोजन आणि डेकोरेटिव्ह पर्पज साठी आणि रिपेअरिंग पर्पज साठी. त्याच्यानंतर कंडक्टर बनवतो, नॉन कंडक्टर पासून आपण कंडक्टर बनवू शकतो. हे सगळे काय आहेत त्याच्या पाठीमागचा उद्देश आहेत, म्हणजे पर्पजेस आहेत. आणि कशा पद्धतीने इलेक्ट्रोप्लेटिंग आपण करतोय हे आपण बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये महत्वाचा पॉइंट म्हणजे काय, कशावर कोटिंग करायचं आहे त्याला कॅथोड बनवायचं. हे लक्षात ठेवण्याचा पॉइंट्स आहेत, लक्षात घ्या. इलेक्ट्रोप्लेटिंग मध्ये कशावर कोटिंग करायचंय, कशावर म्हणजे आता समजा तुम्हाला स्पूनवर जर कोटिंग करायचं असेल तर स्पूनला काय करायचं, कॅथोड बनवायचं. कशावर कोटिंग करायचंय त्याला कॅथोड बनवायचंय ना. म्हणजे त्याच्यानंतर एनोड कोण असणार आहे, कोटिंग कोणाचा करायचा आहे त्याला एनोड बनवायचं. आता सिल्वरचा कोटिंग करायचं असेल तर सिल्वर रॉड एनोड बनवायचं. कॉपरचा कोटिंग करायचं असेल तर कॉपर रॉड एनोड बनवायचं. लक्षात आलं. त्याचे कशाचा कोटिंग करायचं आहे त्याला, कशावर कोटिंग करायचं त्याला कॅथोड बनवायचा. कशाचा कोटिंग करायचंय, कुठल्या मेटलचं कोटिंग आपल्याला हवी आहे ते एनोड बनवायचं. आणि सोल्युशन इलेक्ट्रोलाइट कुठला घ्यायचंय, म्हणजे त्या मेटलचं आयन असलेले ऍक्वेस सोल्युशन घ्यायचंय. आता कॉपरचं कोटिंग असेल तर कॉपर सल्फेट घेतलं तरी चालतं. सिल्वरचं कोटिंग घेतलं तर सिल्वर नायट्रेट सोल्युशन घेतलं तरी चालतं. लक्षात आलं. म्हणजे ते कंटेनिंग त्या सोल्युशन मध्ये काय असलं पाहिजे, त्या आयन्स असले पाहिजेत. असे इलेक्ट्रोलाइट आपण निवडायचं. लक्षात आलं. दिस इज ऑल अबाउट द इलेक्ट्रोप्लेटिंग. हे 3 पॉइंट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रो रिफायनिंग. इलेक्ट्रो रिफायनिंग मध्ये आपण काय करतो, इलेक्ट्रो रिफायनिंग इज नथिंग बट वी गेट द प्युअर मेटल फ्रॉम द इम्प्युअर मेटल. म्हणजे आपल्याकडे इम्प्युअर मेटल आहे, त्याच्यापासून आपल्याला प्युअर मेटल पाहिजे असेल तर आपण काय करतो, इलेक्ट्रो रिफायनिंग प्रोसेस करतो. आता ह्याच्यामध्ये कॅथोड कोण एनोड कोण हे पण लक्षात ठेवायचं तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये कॅथोड कोण असणार आहे, प्युअर मेटलचं थिन वायर घ्यायचं. आता कॉपरचं आपल्याला प्युअर मेटल हवे असेल तर कॉपर प्युअर मेटलचं एक थिन वायर घ्यायचा, त्याला कॅथोड बनवायचं. लक्षात घ्या. त्याच्यानंतर एनोड कोणाला बनवायचं, जे काय इम्प्युअर मेटल आहे त्या इम्प्युअर मेटलचा मोठा ब्लॉक घ्यायचा. त्याच्यापासून मोठ्या ब्लॉक पासून आपल्याला कॉपर बाहेर काढायचंय. लक्षात आलं. त्या इम्प्युअर मेटलचं त्याला आपण काय म्हणतो, ब्लिस्टर कॉपर म्हणतो. बरोबर आहे. ते इम्प्युअर मेटलचं काय करायचंय, एनोड बनवायचं. लक्षात घ्या. इम्प्युअर मेटल एनोड बनवायचं, प्युअर मेटलचं थिन वायर हे कॅथोड बनवायचं. आणि इलेक्ट्रोलाइट कशाचं घ्यायचं, त्या आयनचं कंटेनिंग असलेलं इलेक्ट्रोलाइट घ्यायचं. कॉपरचं असेल तर कॉपर सल्फेट इलेक्ट्रोलाइट घ्यायचं. लक्षात आलं. अशा पद्धतीने आपल्याला इलेक्ट्रो रिफायनिंग करता येतं. म्हणजे इम्प्युअर मेटल पासून प्युअर मेटल आपल्याला मिळतं. जे काय खाली इम्प्युरिटी मिळतं त्याला आपण काय म्हणतो, एनोड मड म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण, एनोड मड म्हणतो. आता कॉपर आपल्याला 100% प्युअर का पाहिजे, कारण कॉपर आपण नेहमी आपल्या लाईफ मध्ये कशासाठी वापरतो, ऍज अ कंडक्टर म्हणून वापरतो. कंडक्टर साठी आपण जर कॉपर वापरत असाल तर आपल्याला काय पाहिजे, तिथं ते 100% प्युरिटी असेल तर कंडक्शन वाढतं. जर इम्प्युअर असेल तर कंडक्शन कमी होतं. म्हणून आपल्याला 100% प्युअर असलेले आपल्याला काय करायचंय, कॉपर आपल्याला वापरायचं आहे. लक्षात आलं. अशा पद्धतीने आपल्याला कॉपरचं इलेक्ट्रो रिफायनिंग आपल्याला करायचंय. समजलं. म्हणजे हे 2 मेथड आपण काल बघितलेले. आता आपण जाणार आहोत नेक्स्ट कन्सेप्टला जाणार आहोत. दॅट इज सेल मध्ये आपण 2 वेगवेगळे सेल आहेत. त्याच्यामध्ये प्रायमरी सेल अँड सेकंडरी सेल ह्याचा कन्सेप्ट आपल्याला क्लिअर करून घ्यायचा. प्रायमरी सेल अँड सेकंडरी सेल. व्हॉट इज प्रायमरी सेल अँड व्हॉट इज सेकंडरी सेल. लक्षात आलं. आता प्रायमरी सेल is nothing but non-rechargeable cell is called as a primary cell. Primary cell is called as a nothing but non-rechargeable. आपण चार्जिंग करू शकत नाही. रिचार्जेबल सेल.
इज कॉल्ड प्रायमरी सेल. लक्षात आलं? प्रायमरी सेलला आपण रिचार्ज करून वरच्यावर आपण वापरू शकत नाही. एकदा वापरलं तर आपण फेकूनच देतो. म्हणजे एकदा डिस्चार्ज झालं तर आपल्याला परत एकदा रिचार्ज करून वापरता येत नाही. असे जे काही सेल आहे त्याला आपण म्हणतो प्रायमरी सेल म्हणतो. एखादे एक्झाम्पल सांगा मला अशा पद्धतीचं कुठले सेल आहे? म्हणजे एकदा वापरलं, एकदा संपलं, डिस्चार्ज झालं तर आपल्याला ते काय करावं लागेल? डिस्चार्ज फेकून द्यावं लागेल. ड्राय सेल. व्हेरी गुड. हा, कुठलं आहे? ड्राय सेल. हा, ड्राय सेल आपल्याला एक्झाम्पल आहे ड्राय सेल. एकदा आपण वापरलं, त्याच्यामधले केमिकल संपले तर आपल्याला केमिकल रिएक्शन रिव्हर्स करता येत नाही. म्हणजे दी केमिकल रिएक्शन्स आर इररिव्हर्सिबल. केमिकल रिएक्शन्स आर इररिव्हर्सिबल. म्हणजे आपल्याला रिव्हर्स मध्ये आणता येत नाही. इररिव्हर्सिबल इन नेचर. दीज आर कॉल्ड एज द प्रायमरी सेल. लक्षात आलं? आता सेकंडरी सेल म्हणजे काय? दीज आर रिचार्जेबल. रिचार्जेबल आणि रिचार्जेबल म्हणजे आपण काय करतो? वन्स डिस्चार्ज झाल्यानंतर आपण काय करतो? चार्जिंगला लावतो. डिस्चार्ज होत असताना काय होतं बघा? डिस्चार्ज होत असताना आपल्याला केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड टू इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये कन्वर्शन होतं. डिस्चार्ज होत असताना काय होत असतं? डिस्चार्जिंग प्रोसेस मध्ये केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी. बरोबर आहे? इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये कन्वर्शन डिस्चार्जिंग प्रोसेस मध्ये. आपण चार्जिंग लावतो म्हणजे काय करतो आपण? इलेक्ट्रिक करंट सप्लाय करतो. लक्षात आलं? इलेक्ट्रिक करंट सप्लाय केल्यानंतर परत त्याच्यामध्ये केमिकल रिएक्शन घडतं आणि ओरिजिनल केमिकल्स तयार होतात. लक्षात आलं? ओरिजिनल केमिकल्स तयार होतात. म्हणजे इथं चार्जिंग प्रोसेस मध्ये काय होतं? चार्जिंग प्रोसेस मध्ये इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू केमिकल एनर्जी. समजलं? लक्षात आलं? आपण चार्जिंग करतो म्हणजे काय करतो? इलेक्ट्रिक करंट पास करतो. इलेक्ट्रिक करंट पास केल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही रिएक्शन डिस्चार्जिंगच्या वेळी रिएक्शन घडलेलं होतं त्याला आपण रिव्हर्स मध्ये आणतो. फॉर एक्झाम्पल, आता A प्लस B गिव्स C प्लस D हे डिस्चार्जिंगच्या वेळीच आहे. रिएक्शन घडत A प्लस B गिव्स C प्लस D हे डिस्चार्जिंग प्रोसेस मध्ये हे केमिकल रिएक्शन घडत असेल तर आपण चार्जिंग करत असताना काय करतो? हे चार्जिंग करत असताना तयार झालेले C प्लस D ला आपण परत रिएक्टंट म्हणून वापरतो. त्याच्यापासून परत A प्लस B आपण तयार करतो. म्हणजे रिव्हर्स करतो. रिएक्शन काय करतो? रिव्हर्स करतो. म्हणून ह्या रिएक्शन कशा असतात? रिव्हर्सिबल असतात. रिव्हर्सिबल केमिकल रिएक्शन. सेकंडरी सेल मधले केमिकल रिएक्शन कसे असतात? रिव्हर्सिबल. फॉरवर्ड रिएक्शन आणि बॅकवर्ड रिएक्शन हे आपण करू शकतो. त्याला आपण म्हणतो रिव्हर्सिबल रिएक्शन. पण प्रायमरी सेल मध्ये आपण हे का करू शकत नाही? कारण त्याच्यामध्ये घडणारे जे काही रिएक्शन्स आहेत त्याला आपण बॅकवर्ड रिएक्शन आणू शकत नाही. वन्स इट फॉर्म्स प्रोडक्ट फॉर्म देन वी कॅनॉट रिव्हर्स देम. त्याला आपण काय म्हणतो? इररिव्हर्सिबल रिएक्शन. त्याला काय म्हणतो आपण? इररिव्हर्सिबल रिएक्शन. एवढं समजलं? व्हॉट इज प्रायमरी सेल, व्हॉट इज सेकंडरी सेल. आता प्रायमरी सेल कसा असेल? प्रायमरी सेल पासून आपल्याला आपल्याला काय मिळेल? ते लो व्हॅल्यू मध्ये आपल्याला मिळेल. म्हणजे आपल्याला स्वस्तात मिळेल. प्रायमरी सेल एकदा वापरलं तर फेकून देणार आहे, त्यामुळे ते स्वस्तात मिळणार. पण सेकंडरी सेल आपल्याला थोडस कॉस्टली असेल. आणि प्रायमरी सेल त्याचा हेवीनेस कमी असेल, पण सेकंडरी सेलचा हेवी वेट असेल. त्याचा वेट हेवी असेल सेकंडरी सेल. लक्षात आलं? त्याच्यातलं केमिकल रिएक्शन इरिव्हर्सिबल आहे, ह्याच्यातलं केमिकल रिएक्शन रिव्हर्सिबल आहे. बरोबर आहे? हे रिचार्जेबल आहे, हे नॉन रिचार्जेबल आहे. दीज आर द डिस्टिंग्विश पॉइंट बिटवीन द प्रायमरी सेल अँड सेकंडरी सेल.
एवढं समजलं सगळ्यांना? प्रायमरी सेल आणि सेकंडरी सेल. एखादी एक्झाम्पल सांगा सेकंडरी सेलचं, एखादी एक्झाम्पल सांगा मला सेकंडरी सेलचं. ऍसिड सेल, बरोबर आहे. ऍसिड सेल म्हणजे आपण मोटार व्हेकल मध्ये बॅटरी म्हणून आपण वापरतो, त्याला रिचार्ज करत असतो. लक्षात आलं? ऍसिड सेल, लेड ऍसिड बॅटरी म्हणलं जातं. त्याला काय म्हणलं जातं? एक्झाम्पल लेड ऍसिड बॅटरी. लेड ऍसिड बॅटरी म्हणलं जातं. दिस इज द एक्झाम्पल ऑफ द सेकंडरी सेल. त्याच्यानंतर मोबाईल आपण रिचार्ज करतो, बॅटरी रिचार्ज करतो मोबाईलचं. लक्षात आलं? दिस इज ऑल्सो ए सेकंडरी सेल. मोबाईल बॅटरी इज ऑल्सो सेकंडरी सेल. लक्षात आलं? अशा पद्धतीने हे प्रायमरी सेल आणि सेकंडरी सेल. आता आपल्या सिलेबस मध्ये सेलचं कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग आपल्याला स्टडी करायचंय. एक प्रायमरी सेलचं एक्झाम्पल आहे, एक सेकंडरी सेलचं एक्झाम्पल आहे. आपण त्याचं कन्स्ट्रक्शन कसं करता येईल आणि त्याच्यामध्ये केमिकल रिएक्शन कसं होतील ते आपल्याला डिटेल मध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे. लक्षात आलं? त्याच्यामध्ये आपल्याला ड्राय सेल, इट इज द एक्झाम्पल ऑफ प्रायमरी सेल आपल्याला घ्यायचं. हाऊ टू कन्स्ट्रक्ट द ड्राय सेल. तुम्ही मला वाटतं प्रत्येकाने ड्राय सेल हे फोडून बघितलेले असेल. त्याच्यामध्ये काय काय दिसतं ड्राय सेल फोडल्यानंतर? सगळ्यांनी लहानपणी सगळ्यांनी फोडून बघितले असेल ड्राय सेल. एकदा डिस्चार्ज झालं की ते आपण फोडून बघतोय. त्याच्यामध्ये काय काय असतं? कार्बन असतं, ओके, ठीक आहे. काळं पावडर असतं, ठीक आहे. त्याच्यामध्ये एक रॉड असतं, मध्ये एक ग्राफाइट रॉड म्हणलं जातं. त्याला काय म्हणतो आपण? ग्राफाइट रॉड म्हणतो, बरोबर आहे. आता ड्राय सेल ह्याला पूर्वी काय म्हणायचं? लेक्लेंज सेल. लेक्लेंज सेल पूर्वी काय होतं? हे कुठल्या नावाने ओळखायचं? सायंटिस्ट लेक्लेंजनी हे डिस्कवर केल्यामुळे त्याला नाव काय होतं? लेक्लेंज सेल. परत त्यावेळी खूप मोठा होता हा ड्राय सेल. त्यांनी पहिल्यांदा तयार केलं होतं त्यावेळी खूप मोठा होता आणि त्याला मॉडिफिकेशन करत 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 आता काय झालेले, त्याला आपण छोट्या साईज मध्ये तयार केलंय आणि त्याला आपण ड्राय सेल म्हणतो. ड्राय सेल इज ए मॉडिफिकेशन मॉडेल ऑफ लेक्लेंज सेल. लक्षात आलं? पहिला पूर्वी लेक्लेंज सेल होतं, त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन झाल्यानंतर ते ड्राय सेल बनलेले. आता तुम्ही बघितलं असेल मोबाईल पहिल्यांदा छोटे एवढेच मोबाईल होते, फक्त आपल्याला कॉलिंग करण्यासाठी आपण वापरत होतो. परत त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन होऊन होऊन आता सध्या आपण काय करतोय? मोबाईल म्हणजे आपले आयुष्य झालेले, त्याच्यामध्ये सगळं काही करू शकतो आपण. त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन होत चालले, अजून मॉडिफिकेशन होत, टेक्नॉलॉजी वाढणार आहे, अजून आपल्याला ह्याच्यापेक्षा जास्त मॉडिफाईड मोबाईल्स आपल्याकडे येणार आहेत, हे आपल्याला माहिती आहे. लक्षात आलं? अशा पद्धतीने हे लेक्लेंज सेल होतं, त्याच्यानंतर हे ड्राय सेल मध्ये कन्वर्ट झाले. आता ड्राय सेल मध्ये आपल्याला ड्राय सेल इज ए वन ऑफ द प्रायमरी सेल. व्हॉट इज दिस? ड्राय सेल इट इज ए प्रायमरी सेल. प्रायमरी सेल, बरोबर आहे. आता ह्याचं कन्स्ट्रक्शन कसं आहे एक लक्षात घ्या. त्याचा डायग्राम बघून घ्या, डायग्राम काढून घ्या माझ्या बरोबर. हे इथं एक कॅप असते, बघितलं असेल तुम्ही. आणि ह्याला एक साइडला कव्हर केलेलं असते, कार्डबोर्ड शीटचं कव्हर केलेलं असते, कागदाचा पुठ्ठ्याचा कव्हर केलेलं असते. साइडलाच असते, फक्त खाली नसते, फक्त साइडलाच कार्डबोर्ड शीटचा कव्हर केलेलं असते आणि वरती पण कव्हर असतं त्याला. हे कॅप ओपन ठेवून तिथं वरती पण तिथं कव्हरिंग केलेलं असते, प्लास्टिकचं कव्हरिंग असते बघ. आणि खाली काही कव्हरिंग नसतं. आणि हा जे काय व्हेसल आहे ते कशापासून बनवलेलं असतं? झिंक मेटल पासून बनवलेलं असतं. हे काय डबा असतो ते आतलं ग्रे कलरचा डबा असतो, त्याला झिंक मेटल असतं, झिंक व्हेसल असते. इट इज इटसेल्फ ऍक्ट एज ए निगेटिव्ह इलेक्ट्रोड. झिंक व्हेसल इटसेल्फ ऍक्ट एज ए निगेटिव्ह इलेक्ट्रोड. झिंक व्हेसल
स्वतः निगेटिव्ह इलेक्ट्रोड म्हणून काम करतं. त्याला आपण म्हणतो एनोड. लक्षात घ्या, इथं निगेटिव्हला एनोड म्हणतो आपण, कारण हे इलेक्ट्रोकेमिकल सेल आहे. इलेक्ट्रोकेमिकल सेल मध्ये निगेटिव्ह एनोड आहे आणि पॉझिटिव्ह कॅथोड आहे. लक्षात घ्या. तेच आपण इलेक्ट्रोलिटिक सेल मध्ये निगेटिव्ह कॅथोड आहे आणि पॉझिटिव्ह एनोड आहे. हे विरुद्ध आहे, अपोजिट साइन्स आहेत, हे लक्षात घ्या. इलेक्ट्रोकेमिकल सेल आहे म्हणजे इथं केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये कन्वर्शन होतं. त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रोकेमिकल सेल. इलेक्ट्रोकेमिकल सेल मध्ये निगेटिव्ह एनोड असतं आणि पॉझिटिव्ह कॅथोड असतं, हे लक्षात ठेवायचं. आता हे झिंक वेसल आहे. झिंक वेसल इटसेल्फ ऍक्ट एज अ एनोड. आता इथं जे काही कॅप असतो, इथं एक ग्राफाइट रॉड बसवलेला असतो, ह्याला आपण म्हणतो ग्राफाइट रॉड. हे ग्राफाइट रॉड इज ऍक्ट एज अ पॉझिटिव्ह, दॅट इज कॅथोड. ग्राफाइट रॉड ऍक्ट एज अ कॅथोड. हे कॅप म्हणजे इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट साठी कॅप असतो, ते पितळेचं कॅप असतं बघा त्याला. आता ह्याच्या सराउंडिंगला काय काय असतं, काळं पावडर असतं. हे बघितलं तुम्ही. हे काळं पावडर कशाचं बनलेलं असतं हे आपल्याला बघायचं. हे काळं पावडर असतं. हे काळं पावडर म्हणजे काय असतं, MnO2 प्लस ZnCl2 ने मिक्सचर बनलेलं असतं. ह्याचा पेस्ट केलेलं असतं. MnO2 म्हणजे मॅंगनीज डायऑक्साइड, झिंक क्लोराइड, ह्याचं मिक्सचरचं एक पेस्ट बनवून ह्याच्यामध्ये भरलेलं असतं. हे म्युस्लिन क्लॉथ म्हणलं जातं. म्युस्लिन क्लॉथ म्हणजे एक कॉटन, पातळ कॉटन सारखं पिशवी सारखं केलेलं असतं, त्याच्यामध्ये ते भरलेलं असतं आणि त्याच्यामध्ये हे रॉड ठेवलेलं असतं आणि ते कन्स्ट्रक्ट केलेलं असतं. आणि ह्याच्या सराउंडिंग बाहेर काय भरलेलं असतं, अमोनियम क्लोराइडने भरलेलं असतं. अमोनियम क्लोराइड पेस्ट असतं. लिक्विड नसतं ह्याच्यामध्ये, म्हणून ह्याला ड्राय सेल म्हणतात. इलेक्ट्रोलाइट इन द फॉर्म ऑफ लिक्विड नाहीये, इथं इलेक्ट्रोलाइट इन द फॉर्म ऑफ पेस्ट फॉर्म मध्ये आहे. पेस्ट म्हणजे पाण्यात थोडस कलवायचं, ते कलवून इथं भरलेलं असतं. लक्षात आलं. म्हणून ह्याला नाव काय आहे, ड्राय सेल. एवढंच ह्याला आपण म्हणतो कन्स्ट्रक्शन. म्हणजे कन्स्ट्रक्शन मध्ये काय सांगायचं, outer zinc vessel act as a negative electrode, that is anode, and middle graphite rod act as a positive electrode, that is cathode. Graphite rod is covered with the or surrounding with the paste of MnO2 and zinc chloride, and zinc vessel is filled with the ammonium chloride paste. समजलं. This is all about the construction of dry cell. आता वर्किंग साठी काय आहे बघा. वर्किंग म्हणजे केमिकल रिएक्शन्स काय काय घडतं. वर्किंग ऑफ ड्राय सेल काय काय घडतं, कोणकोणते रिएक्शन घडतात, हे वर्किंग आपल्याला बघायचं. लक्षात आलं. आता हे एनोडिक रिएक्शन आणि कॅथोडिक रिएक्शन होणार आहे इथं. ऍट एनोड काय असेल, Zn आहे. एनोड म्हणजे काय आहे, Zn आहे. इट गिव्स Zn प्लस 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 2 इलेक्ट्रॉन, म्हणजे ऑक्सिडेशन टेक्स प्लेस. डोनेशन ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे काय असणार आहे, ऑक्सिडेशन. म्हणजे इलेक्ट्रॉन डोनेट करून झिंक आयन्स मध्ये कन्वर्शन होतं. कशावर, एनोड वर. लक्षात आलं. आता कॅथोड वर कुठलं रिएक्शन होतं बघा, ऍट कॅथोड. कॅथोड वर काय रिएक्शन होतं ना, 2MnO2 प्लस H2O प्लस 2 इलेक्ट्रॉन. हे इलेक्ट्रॉन डोनेट केलेले हे एक्सेप्ट केलं जातं. त्याच्यापासून तयार होतं Mn2O3 प्लस Mn2O3 प्लस 2OH मायनस 2OH मायनस. लक्षात आलं. म्हणजे इथं कॅथोड वर काय होतं बघा, एक्सेप्ट म्हणजे गेन ऑफ इलेक्ट्रॉन, म्हणजे हे कुठलं रिएक्शन असणार आहे, रिडक्शन रिएक्शन असणार आहे. बरोबर आहे. आणि कशापासून, MnO2 इज कन्वर्टेड इनटू Mn2O3.
हे MnO2 काय आहे? ब्लॅक पावडर आहे. हे Mn2O3 ह्याचा कलर आहे ब्राऊन. तुम्ही पाहिलं असेल खूप वेळ जर आपण टॉर्च मध्ये ड्राय सेल घालून तसंच ठेवलं, खूप दिवस ठेवलं, तर नंतर ते गळायला सुरुवात होतं. ते गळताना ब्राऊन कलरचं लिक्विड बाहेर येतं त्याच्यामधून. त्या ड्राय सेल मधून ब्राऊन कलरचं लिक्विड बाहेर येतं. का बरं येतं? कारण त्याच्यामध्ये जे काय काळा पावडर म्हणजे MnO2 आहे त्याचं रिॲक्शन होऊन त्याचं कन्व्हर्शन कशामध्ये झालेलं असतं? MnO2 मध्ये कन्व्हर्शन झालेलं असतं. त्याचा कलर ब्राऊन आहे. मग ते आणि त्याच्यामुळे वॉटर पेस्ट आहे. वॉटर पेस्ट आहे म्हटल्यानंतर ते लिक्विड बनून बाहेर येतं, गळायला सुरुवात करतं. मग एकदा सगळं MnO2 हे Mn2O3 मध्ये सगळं कन्वर्ट झालं तर तिथं इलेक्ट्रोलाइटच नाहीये. मग ते पूर्णपणे डिस्चार्ज होतं. ते बॅटरी काय होतं? पूर्णपणे डिस्चार्ज, ते सेल पूर्णपणे डिस्चार्ज होतं. मग त्याच्यापासून आपल्याला इलेक्ट्रिक करंट मिळत नाही. केमिकलच नाही म्हटल्यानंतर इलेक्ट्रिक करंट कुठे मिळणार आहे? केमिकल पूर्णपणे काय झालेलं असणार आहे? त्याच्यामध्ये कन्व्हर्शन झालेलं असणार आहे, प्रोडक्ट मध्ये कन्व्हर्शन झालेलं आहे. लक्षात आला? Mn2O3 प्लस काय आहे? म्हणजे मॅंगॅनीज ऑक्साइड आहे. मॅंगॅनीज ऑक्साइड आहे, त्याचा कलर ब्राऊन कलर आहे. हे पण मॅंगॅनीज डायऑक्साइड आहे. हे मॅंगॅनीज ऑक्साइड आहे. लक्षात घ्या. आणि हे MnO2 मध्ये कन्व्हर्शन होतं. दिस इज द रिडक्शन रिएक्शन. आता हे OH आयन्स आहेत. OH आयन्स कुठे जाणार? हे OH आयन्स कशा बरोबर जातात? हे NH4Cl इथं आपण वापरलेले, बरोबर आहे. NH4Cl बरोबर त्याचं रिॲक्शन होतं. NH4Cl बरोबर रिॲक्शन होऊन त्याच्यापासून हे झिंक आयन्स, NH4Cl आणि OH आयन्स ह्याचं रिॲक्शन होऊन आपल्याकडं म्हणजे NH4Cl आहे आपल्याकडं आणि झिंक आयन्स आहे आणि OH मायनस आयन्स आहेत. याच्या सगळ्याचं रिॲक्शन होऊन एक कॉम्प्लेक्स तयार होतो. कॉम्प्लेक्स तयार होतं प्लस अमोनिया बाहेर पडतो. त्याच्याबरोबर एक कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर तयार होतं आणि त्याच्यापासून अमोनिया गॅस बाहेर पडतो. दिस इज ऑल अबाउट द वर्किंग ऑफ ड्राय सेल. हे सगळं रिॲक्शन त्याच्यामध्ये घडत असतात, ते ड्राय सेल मध्ये घडत असतात. लक्षात आलं ना? आणि ड्राय सेल कसा आहे? प्रायमरी सेल आहे. इरिव्हर्सिबल रिॲक्शन होतात. वन्स इट डिस्चार्ज वी कॅनॉट रिचार्ज इट अँड वन्स इट इज युज्ड इट कॅन थ्रोन आउट. लक्षात आलं? आणि एका ड्राय सेल पासून आपल्याला किती व्होल्टेज मिळतं सांगा? एका ड्राय सेल पासून आपल्याला व्होल्टेज किती मिळत असतं? 2OH मायनस आहे. ह्याच्या पुढे काय आहे? 2OH मायनस आहे रे, इकडे बघ. 2OH मायनस 2 व्होल्ट मिळतं आपल्याला. 230 व्होल्ट नाहीये रे. 230 व्होल्ट आपल्याला ह्याच्यापासून आपल्याला 230 व्होल्ट मिळतं. बॅटरी पासून फक्त 1.5 व्होल्ट मिळतं आपल्याला एका सेल मधून. किती मिळतं? 1.5 व्होल्ट आपल्याला मिळतं. 2 बॅटरी सेल जर तुम्ही जोडला तर 3 होतात, 3 व्होल्टेज होईल. 4 जोडला तर किती होईल? 3 3 6 व्होल्ट होईल. लक्षात आलं? अशा पद्धतीने आपल्याला हे ड्राय सेलचं कन्स्ट्रक्शन आहे. त्याचं हे सगळ्यांना समजलं का? सांगा, वर्किंग समजलं का? ओके. हे स्क्रीनशॉट काढून घ्या पटकन सगळ्यांनी, लिहून घ्या, नंतर स्क्रीनशॉट काढून घ्या सगळे पटापट. झालं? ओके. ठीक आहे. आता आपण दिस इज प्रायमरी सेलचं आपण एक एक्झाम्पल घेतलं. आता आपण सेकंडरी सेलचं एखादी एक्झाम्पल घेऊ. सेकंडरी सेल. सेकंडरी सेल मध्ये आपण लेड ऍसिड बॅटरी
त्याचं कन्स्ट्रक्शन आपल्याला बघायचं. लेड ऍसिड बॅटरीचं कन्स्ट्रक्शन आपल्याला बघायचं. लक्षात आलं? आता लेड ऍसिड बॅटरी काय असतात? आपल्याला 6 व्होल्ट एक एनोड आणि एक कॅथोड जर तुम्ही वापरला तर त्याच्यापासून आपल्याला 2 व्होल्ट मिळतं. समजलं? एक एनोड आणि एक कॅथोड. आता समजा हे बॅटरी आहे, ह्याच्यामध्ये एक एनोड आणि एक कॅथोड घेतलं आणि ह्याच्यामध्ये इलेक्ट्रोलाइट घेतलं तर आपल्याला 2 व्होल्ट मिळतं. जर समजा आपल्याला 6 व्होल्टचं बॅटरी पाहिजे असेल तर एक एनोड, एक कॅथोड, एनोड, कॅथोड, एनोड, कॅथोड, म्हणजे 3 एनोड आणि 3 कॅथोड त्या ह्याच्यामध्ये ठेवायचं व्हेसल मध्ये आणि इलेक्ट्रोलाइट घ्यायचं. हे सिरीज मध्ये जोडायचं. सगळे एनोड एनोड जोडायचे, सगळे एनोड एनोड जोडायचे, सगळे कॅथोड कॅथोड जोडायचे, सगळे कॅथोड कॅथोड जोडायचे. दिस इज कॅथोड म्हणजे पॉझिटिव्ह, दिस इज एनोड म्हणजे निगेटिव्ह. बरोबर आहे? हे जोडलं. कुठलं जोडलं? हे असं करायचं आणि हे जोडताना असं करायचं. असं म्हणजे इथं जोडलेलं नाहीये, त्याच्यावरून वायरवरून दुसरा वायर घेतलेलं आहे. असं जर तुम्ही केलं तर ह्याच्यापासून 6 व्होल्ट बॅटरी आपल्याला मिळते. समजलं? अशा पद्धतीने तुम्ही किती जोडतील तेवढे त्याचा व्होल्टेज वाढत जाईल. आता आपण सिंगल बॅटरी आपण बघूया, त्याचं कन्स्ट्रक्शन कसं आहे आपण बघूया. आता ह्याच्यामध्ये लेड ऍसिड स्टोरेज बॅटरी, ह्याला काय म्हणलं जातं? लेड स्टोरेज बॅटरी सुद्धा म्हणलं जातं. लेड स्टोरेज बॅटरी सुद्धा म्हणतात. बॅटरी आणि सेल ह्याच्यामध्ये काय फरक आहे? बॅटरी आणि सेल, सेल म्हणजे सिंगल, बॅटरी म्हणजे सिरीज मध्ये जोडलेले सेल, त्याला आपण बॅटरी म्हणतो. सिरीज मध्ये म्हणजे एकापेक्षा जास्त सेल एकमेकांना जोडलं तर त्या बॅटरी तयार होते. 2 सेल जोडलं, 3 सेल जोडलं तर त्याच्यापासून बॅटरी तयार होते. लक्षात आलं? आता लेड ऍसिड सेल आपण त्याचं कन्स्ट्रक्शन कसं आहे आपण बघणार आहोत. एक दिस इज लेड रॉड, ह्याला आपण काय म्हणू? पीबी रॉड. आणि ह्याला आपण काय म्हणू? PbO2 रॉड. PbO2 म्हणजे लेड प्लेट असेल, लेड प्लेटवर त्याचा लेड ऑक्साईडचं कोटिंग केलेलं असेल, लेड ऑक्साईडचं कोटिंग करून ते प्लेट तयार केलेलं असेल. लेड ऑक्साईड म्हणलं जातं. लेड ऑक्साईड इज अ एनोड. लेड ऑक्साईड ऍक्ट एज अ एनोड म्हणजे पॉझिटिव्ह. दिस इज एनोड. आणि लेड रॉड इट इज ऍक्ट ऍज निगेटिव्ह, दॅट इज कॅथोड. कॅथोड. लक्षात आलं? हे एनोड म्हणून कधी काम करेल? पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड एनोड म्हणून कधी काम करेल? चार्जिंगच्या वेळी. आणि कॅथोड म्हणून कधी काम करेल? डिस्चार्जिंगच्या वेळी. लक्षात घ्या, तिथं चार्जिंग आणि डिस्चार्जिंग दोन्ही रिएक्शन होणार आहे. म्हणजे इलेक्ट्रोकेमिकल सेल म्हणून पण काम करेल, इलेक्ट्रोलिटिक सेल म्हणून पण काम करेल. इलेक्ट्रोकेमिकल सेल म्हणून कधी काम करेल सांगा? इलेक्ट्रोकेमिकल सेल म्हणून कधी काम करेल? whether it is during the discharging or charging. इलेक्ट्रोकेमिकल सेल म्हणजे काय? केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी. हे कधी असेल? केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी म्हणजे इलेक्ट्रोकेमिकल सेल. चार्जिंगच्या वेळी आपण इलेक्ट्रिक करंट पास करतो म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू केमिकल एनर्जी होतं. लक्षात घ्या. डिस्चार्जिंगच्या वेळी आता आपण मगाशी बघितलं, डिस्चार्जिंग होत असताना केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी म्हणजे कुठला सेल? इलेक्ट्रोकेमिकल सेल. इलेक्ट्रोकेमिकल सेल म्हणून काम करेल. कधी? डिस्चार्जिंगच्या वेळी. चार्जिंगच्या वेळी, चार्जिंग करत असताना इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू केमिकल एनर्जी. त्यावेळी इलेक्ट्रोलिटिक सेल म्हणून काम करेल.
लक्षात घ्या. आता इथं इलेक्ट्रोलिटिक सेल मध्ये इलेक्ट्रोलिटिक सेल मध्ये निगेटिव्ह कॅथोड असतं आणि पॉझिटिव्ह एनोड असतं, हे लक्षात ठेवा. आणि इलेक्ट्रोकेमिकल सेल मध्ये निगेटिव्ह एनोड असतं आणि पॉझिटिव्ह कॅथोड असतं, हे लक्षात ठेवा. हे पटकन लिहून घ्या म्हणजे तुमचं लक्षात असेल, लक्षात येईल, कन्फ्युजन नाही होणार तुम्हाला हे लिहून घेतलं तर. डन. ओके. आता आपण काय काय होतं बघू. आता ह्याच्यामध्ये आपण काय घेतलं, एनोड म्हणून आपण काय घेतलं, PbO2 रॉड घेतलं, किंवा हे कॅथोड म्हणून घेतो आपण. डिस्चार्जिंगचा आपण बघतो पहिल्यांदा, म्हणजे हे कॅथोड आणि हे एनोड, बरोबर आहे. आता हे बॅटरीला आपण जॉईन करतो. दिस इज निगेटिव्ह अँड दिस इज पॉझिटिव्ह. आणि इथं काय घेतो आपण, H2SO4 घेतो ऍज अ सोल्युशन. एक्वियस H2SO4 घेतो आपण ऍज अ इलेक्ट्रोलाइट. इलेक्ट्रोलाइट म्हणून काय वापरतो, H2SO4 म्हणजे सल्फ्युरिक ऍसिड आणि लेड रॉड आणि लेड ऑक्साइड रॉड, हे इलेक्ट्रोड म्हणून आपण घेतो. हे एक एनोड आणि एक कॅथोड घेतलेले, त्याच्यापासून आपल्याला व्होल्टेज किती मिळतं, 2 व्होल्ट. जर 2 घेतलं तुम्ही असंच, दुसरा एक सेल घेतला त्याला जोडला तर 2 घेतलं तर 4 व्होल्ट, 3 घेतलं तर 6 व्होल्ट, अशा पद्धतीने मल्टिपल्स व्होल्ट आपल्याला करता येतात. आता दिस इज द कन्स्ट्रक्शन. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये वर्किंग मध्ये आपल्याला काय काय करता येईल बघा, काय काय रिएक्शन घडतात. वर्किंग ऑफ lead acid battery. When the battery is delivering current, delivering म्हणजे आपल्याला मिळत असेल, इलेक्ट्रिक करंट मिळत असेल, तर त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, डिस्चार्जिंग प्रोसेस म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो, डिस्चार्जिंग प्रोसेस म्हणतो. त्यावेळी काय होतं, लेड इज ऑक्सिडाइज्ड. लेड म्हणजे Pb gives Pb++ 2 electron. This is oxidation reaction. कशावर ऑक्सिडेशन होतं हे, ऍट एनोड. ऍट एनोड. लेड रॉड आपण काय घेतलं, एनोड म्हणून घेतलं, म्हणजे एनोड वर काय होतं, ऑक्सिडेशन रिएक्शन होत. कधी, डिस्चार्जिंग. वर्किंग कशाचं आहे, डिस्चार्जिंग प्रोसेस. डिस्चार्जिंग प्रोसेसचं रिएक्शन. लक्षात आलं. म्हणजे लेड आयन्स तयार झाले. लेड आयन्स कंबाइन्स विथ एक्वियस सल्फेट. लेड आयन्स तयार झाले आणि ह्याच्यामधले सल्फेट आयन्स आहे, हे सल्फेट आयन्स आणि लेड आयन्स कंबाईन होतात, लेड सल्फेट तयार होतं. दिस इज प्रेसिपिटेशन. हे सल्फेट आयन कुठून आले, H2SO4 आहे, एक्वियस H2SO4 आहे. हे एक्वियस H2SO4 चं डिसोसिएशन होतं. 2H+ आयन आणि SO4 आयन्स, अशा पद्धतीने डिसोसिएशन होतं. हे SO4 आयन्स तयार झालेले आहेत सोल्युशन मध्ये आणि हायड्रोजन आयन्स तयार झालेले, बरोबर आहे. हे तयार झालेले SO4 बरोबर तयार झालेले लेड आयन्स काय करतात, कंबाईन होतात आणि लेड सल्फेट तयार होतात. हे लेड सल्फेट सॉलिड असतं. त्याचं प्रेसिपिटेशन कुठं होणार, ते लेड रॉड वर तयार होणार. हे लेड रॉड आहे त्याच्यावर जमा होणार. ते लेड सल्फेटचं सॉलिड प्रेसिपिटेशन काय होणार, ह्याच्यावर जमा होणार, लेड रॉड वर. लक्षात आलं. दिस इज ऍट एनोडिक रिएक्शन. पहिल्यांदा काय होतं, लेड पासून लेड आयन्स तयार होतात. तयार झालेले लेड आयन्स हे सोल्युशन मध्ये असणाऱ्या सल्फेट आयन्स बरोबर रिएक्शन होतात आणि त्याच्यापासून हे लेड सल्फेट तयार होतं. आता हे दोन्ही रिएक्शन जर आपण कंबाईन केलं तर आपल्याला काय मिळेल बघा, काय मिळेल, हे Pb आयन गेलं, Pb+ SO4 आयन्स गिव्स PbSO4.
PbSO4. लक्षात आलं? अशा पद्धतीने इथं PbSO4 तयार होतात आणि ह्याच्या बरोबर 2 इलेक्ट्रॉन डोनेट होतं आणि 2 इलेक्ट्रॉन इथं 2 इलेक्ट्रॉन्स आहेत. बरोबर आहे? दिस इज द एनोडिक रिएक्शन. फायनल एनोडिक रिएक्शन Pb plus SO4 ions. Pb plus SO4 ions gives PbSO4 and 2 electrons. This is anodic reaction. आता at cathode काय होतं बघा. आता कॅथोड कोण आहे इथं? PbO2 आहे. कॅथोड कोण आहे? PbO2 आहे. आता कॅथोडिक रिएक्शन वर काय होईल? हे इलेक्ट्रॉन डोनेट केलेले ते एक्सेप्ट करणार म्हणजे रिडक्शन होणार तिथं. म्हणजे PbO2 प्लस 2 इलेक्ट्रॉन तरी घेणार. 2 इलेक्ट्रॉन तरी घेणार आणि हे जे काय हायड्रोजन आयन सोल्युशन मध्ये आहे त्याच्या बरोबर कंबाईन होतो. H प्लस आयन्स 2H प्लस आयन्स बरोबर कंबाईन होतो. लक्षात आलं? त्याच्यापासून काय होतं? 2 म्हणण्यापेक्षा 4H प्लस आयन्स. मग त्याच्यापासून काय तयार होतं? परत Pb आयन्स तयार होतात. ह्याच्यापासून सुद्धा Pb आयन्स तयार होतात आणि प्लस 2H2O तयार होतं. लक्षात आलं? दॅट इज Pb2 प्लस अँड 2H2O तयार होत. म्हणजे इथं वॉटर तयार होत आणि इथं Pb आयन्स परत तयार झाले आणि सोल्युशन मध्ये कोण आहेत? परत SO4 आयन्स आहेत. ह्याच्या बरोबर SO4 आयन्स कंबाईन होतात, परत PbSO4 तयार होतात. येथे डिपॉझिट. परत ते PbSO4 हे लेड ऑक्साइड रॉड आहे त्याच्यावर जमा होत PbSO4. एवढं समजलं? आणि ह्याचा नेट रिएक्शन जर आपण बघितलं, तर Pb आयन्स गेले. बरोबर आहे? PbO2 प्लस SO4 ions plus 2 electrons gives plus 4H plus gives PbSO4 plus 2H2O. ह्याचा आपण बेरीज केलं. PbO2 राहिलं, 2 इलेक्ट्रॉन राहिलं, 4H प्लस राहिलं आणि SO4 मायनस. PbO2 SO4 मायनस 2 इलेक्ट्रॉन 4H आणि लेफ्ट हँड साइडला काय काय राहिले? 2H2O आणि PbSO4 राहिले. PbSO4 आणि 2H2. This is the cathodic reaction. This is anodic reaction. This is cathodic reaction. हे दोन्हीकडे तुम्ही लक्ष देऊन बघितला तर दोन्ही मध्ये PbSO4 तयार होतो. एनोड मध्ये सुद्धा PbSO4 तयार होतं. कॅथोड मध्ये सुद्धा शेवटी प्रोडक्ट आपल्याला काय मिळतं? PbSO4 मिळतं. म्हणजे हे जे काय रॉड आहे, Pb रॉड आणि PbO2 रॉड आहे, कसं डिस्चार्ज होत जाईल ह्याच्यावर PbSO4 जमा होत जाईल. lead rod is covered with PbSO4 and lead oxide is also covered with PbSO4. लक्षात आलं? मग H2SO4 चं काय होत जाते? H2SO4 डिकम्पोजिशन होत जाते म्हणजे त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत जाणार. H2SO4 चं कॉन्सन्ट्रेशन कमी होत जाणार. कोणाचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल? तिथं वॉटर तयार होतं. तिथं काय तयार होतं? वॉटर तयार होतं. म्हणजे वॉटर लेवल वाढेल. लक्षात आलं? म्हणजे वॉटर लेवल कसं वाढेल तसं H2SO4 चं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत जाईल. हे ड्युरिंग डिस्चार्जिंग. आता फुल्ली डिस्चार्ज झाला, बॅटरी पूर्णपणे डिस्चार्ज झाला म्हणजे आपल्याला करंट मिळत नाही. अशा पोझिशन मध्ये ह्याचं स्ट्रक्चर कसं असेल? पूर्णपणे डिस्चार्ज झाल्यानंतर ह्याच्यामध्ये काय काय असेल बघा. पूर्णपणे लेड रॉड हे लेड सल्फेटने कव्हर केले असेल म्हणजे त्याचं ऍक्टिव्हिटी कमी झालं. लेड ऑक्साइड रॉड कशाने कमी कव्हर केले असेल? लेड सल्फेटने कव्हर केले असेल म्हणजे ह्याचंही ऍक्टिव्हिटी डिक्रीज झालं. ह्याचंही ऍक्टिव्हिटी डिक्रीज झाला म्हणजे 0 झाला ऍक्टिव्हिटी. पूर्णपणे हे लेड रॉड जाऊन आता त्याच्यावर पूर्ण कोण जमा झालेले? लेड सल्फेट जमा झाले. दुसरा PbO2 आहे त्याच्यावर कोण जमा झाले? PbSO4 जमा झाले म्हणजे दोघांचंही काम थांबलं. लक्षात आलं? दोघांचंही काम थांबलं.
आता H2SO4 पूर्णपणे संपलेलं आहे, डिकम्पोज झालं, संपलेलं आहे. त्याच्याऐवजी इथं वॉटर तयार झाले, त्याच्याऐवजी इथं वॉटर तयार झालेले. हे फुल्ली डिस्चार्जड कंडिशन. फुल्ली डिस्चार्जड कंडिशन मध्ये ऍक्टिव्हिटी ऑफ लेड अँड लेड ऑक्साइड इज 0. कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2SO4 इज 0. लक्षात आलं? मग काय मिळेल? कॉन्सन्ट्रेशन ऑफ PbSO4 तयार झालं दोन्ही इलेक्ट्रोड वर आणि वॉटर तयार झालं. ऍज ए इलेक्ट्रोलाइटच्या ऐवजी तिथं वॉटर तयार झालं. दिस इज द फुल्ली डिस्चार्जड सेल. डिस्चार्जिंग होत असताना ह्याचा ऍक्टिव्हिटी गोज ऑन डिक्रीजिंग, concentration of H2SO4 goes on decreasing and concentration of PbSO4 goes on increasing and concentration of water goes on increasing. हे डिस्चार्जिंग पोझिशन आहे, डिस्चार्जिंग होत असताना. समजलं? डिस्चार्जिंग कंडिशन मध्ये काय काय होतं हे समजलं? त्यासाठी एवढं जर लिहून घ्या. एवढं झालं की आपण डिस्चार्जिंग प्रोसेस मध्ये कशाचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, कशाचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होतं हे आपण लिहून घेणार. हे पटकन एवढं लिहून घ्या सगळ्यांनी, स्क्रीनशॉट काढून घ्या. This is at cathode, this is at anode, this is main reaction. कॅथोड रिएक्शन आणि एनोड रिएक्शन हे दोन्ही मेन रिएक्शन्स आहेत. आता ह्याच्यामध्ये नेट सेल रिएक्शन हे पण लिहून घ्या. H2SO4 डिकम्पोजिशन लिहून घ्या. आता नेट सेल रिएक्शन जर आपल्याला बघायचं असेल तर एनोडिक रिएक्शन कुठला आहे? Pb प्लस SO4 मायनस मायनस गिव्स PbSO4 प्लस 2 इलेक्ट्रॉन. आणि कॅथोडिक रिएक्शन कुठला आहे? PbO2 प्लस SO4 मायनस मायनस प्लस 2 इलेक्ट्रॉन प्लस 4H प्लस गिव्स PbSO4 प्लस 2H2O. दिस इज कॅथोडिक रिएक्शन. नेट रिएक्शन मध्ये आपण दोघांचा बेरीज करतो, एनोडिक रिएक्शन आणि कॅथोडिक रिएक्शनचा बेरीज करतो. इकडे लक्ष द्या. बेरीज करत असताना काय काय कॅन्सल होतात बघा. इकडे 2 इलेक्ट्रॉन आहे, इकडे 2 इलेक्ट्रॉन आहे, कॅन्सल झालं. लक्षात आलं? मग आता काय काय आहे बघा. Pb राहिलं प्लस PbO2 राहिलं. आता SO4 इथं पण आहे आणि इथं पण आहे, म्हणजे काय झालं? 2SO4 झालं. 2SO4 मायनस मायनस हे आणि 4H प्लस 4H प्लस हे इकडचं साईडचं सगळे संपले. तिकडचं साईडचं काय कोण कोण राहिले बघा. PbSO4 आहे, PbSO4 आहे, म्हणजे 2 PbSO4 प्लस अजून कोण राहिले? 2H2O. दिस इज द नेट रिएक्शन. बघा PbO2 पासून 2 PbSO4 तयार झालं. H2SO4 सल्फेट आणि H ह्याच्यापासून H2O तयार झालं. म्हणजे हे सगळ्याचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत गेलं, ह्याचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होत जाते. प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होत जाते, रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत जाते. हे लक्षात येईल तुम्हाला? डिस्चार्जिंग प्रोसेस लक्षात येईल? लक्षात आलं का डिस्चार्जिंग प्रोसेस सगळं? कोणाला कळलं नाही असं कोण असेल तर सांगा. रिएक्शन कळलेलं नाही असं कोण असेल तर सांगा. ओके. हा, काय समजलं नाही? ह्याच्यामध्ये काय समजलं नाही सांग शेख सानिया. अजून एकदा सांगू? हा ठीक आहे. हा हे बघा, ह्याच्यामध्ये आपण एक एनोड आणि एक कॅथोड घेतो. आता एनोड कुठलं घेतलंय? लेड रॉड. कॅथोड कुठलं घेतलंय? लेड ऑक्साइडचं रॉड. आणि इलेक्ट्रोलाइट कुठलं घेतलंय? H2SO4 सोल्युशन. आता ह्याच्यात काय होणार आहे बघा. H2SO4 सोल्युशनचं डिसोसिएशन होणार आहे.
H2SO4 gives 2H plus आणि OH सल्फेट आयन्स, हे डिसोसिएशन होणार. हा, हे तयार झालं. मग आता डिस्चार्जिंग होत असताना एनोड वर काय रिएक्शन होतं हे आपण बघणार. एनोड वर काय रिएक्शन होतं? एनोड म्हणजे लेड आहे, बरोबर आहे. एनोड म्हणजे कोण आहे? लेड आहे. लेड पासून लेड आयन्स तयार होतात. हे कसं तयार होतं? 2 इलेक्ट्रॉन जातील, डोनेट करतील आणि आयन्स मध्ये कन्वर्शन होतील. हे ऑक्सिडेशन रिएक्शन झालं. आता हे आयन्स कुठे जाणार? सोल्युशन मध्ये जाणार. सोल्युशन मध्ये कोण आहे? सल्फेट आयन्स आहे. हे कुठून आले? तिथून. लक्षात आलं? मग हे सल्फेट आयन बरोबर त्याचं रिएक्शन झालं. रिएक्शन झालं की काय तयार झालं? त्याचा PbSO4 तयार झालं. हे तयार झालेलं PbSO4 कुठं जाणार? हे लेड रॉडवर. हे लेड रॉडवर जमा होणार, बरोबर आहे. हे कळलं? मग आता हे दोघांचं बेरीज आपण करतोय, म्हणजे दोन्ही मिळून काय रिएक्शन घडलं. इथं ह्या साईडला Pb आयन आहे, ह्या साईडला Pb आयन आहे, म्हणजे हे अपोजिट साइडचं आपण कॅन्सल करतो. मग राईट साइड आणि लेफ्ट साइड मध्ये काय काय राहिले बघा. इथं Pb राहिले, इथे SO4 राहिले. PbSO4. इकडे कोण राहिले? 2 इलेक्ट्रॉन राहिले, PbSO4 राहिले. PbSO4 आणि 2 इलेक्ट्रॉन, म्हणजे हे मेन एनोडिक रिएक्शन झालं. म्हणजे Pb पासून काय तयार झाला? PbSO4 तयार झाला. कसं कसं हे Pb चं ऍक्टिव्हिटी डिक्रीज होत जाईल, तसं तसं PbSO4 चं ऍक्टिव्हिटी इन्क्रीज होत जाईल, कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होत जाईल. हे रिएक्टंट आहे, हे प्रोडक्ट आहे. रिएक्टंट कमी कमी होत जाणार आणि प्रोडक्ट वाढत जाणार. हे लक्षात आलं? आता कॅथोड वर काय होईल? कॅथोड वर काय होईल? कॅथोड वर कोण आहे? लेड ऑक्साइड आहे. लेड ऑक्साइडचं इथं डोनेट झालेले इलेक्ट्रॉन घेणार, ते इलेक्ट्रॉन घेतलं. इलेक्ट्रॉन घेतलं, नंतर राहिलं कोण अजून सोल्युशन मध्ये? H प्लस घेतले. H प्लस बरोबर रिएक्शन घडणार आणि हे सगळे मिळून काय तयार होणार? Pb आयन्स तयार होणार आणि 2H2O तयार होणार. लक्षात आलं? हे हायड्रोजन आयन आणि ऑक्सिजन मिक्सर मिळून तिथं H2O तयार होणार. म्हणजे ह्याच्यात काय झालं? ह्याचं ऍक्टिव्हिटी कमी होत जाणार रिएक्टंटचं, आणि कोणाचं ऍक्टिव्हिटी वाढत जाणार? H2O चं ऍक्टिव्हिटी वाढत जाणार. हे आयन्स तयार झाले, ते कुठे जाणार? सोल्युशन मध्ये जाणार. सोल्युशन मध्ये कोण आहे? SO4 आहे. मग SO4 बरोबर कंबाईन झाल्यानंतर काय झालं? PbSO4 तयार झालं. आता हे दोन्ही रिएक्शन कशावर होतं? कॅथोडवर. दोन्ही मिळून आपल्याला शेवटी काय मिळतं बघा? हे दोन्हींचं बेरीज करायचंय. बेरीज करत असताना इकडे Pb आयन आहे, इकडे Pb आयन आहे, कॅन्सल करतो. इथं राहिलं कोण? PbO2, 2 इलेक्ट्रॉन, 4OH मायनस, 4H प्लस. नंतर इथं सल्फेट आहे, PbO2 सल्फेट आयन, 2 इलेक्ट्रॉन, 4H प्लस, आणि इकडे कोण राहतं? PbSO4 आणि 2H2O. PbSO4 आणि 2H2O. हे कॅथोडिक रिएक्शन झालं. म्हणजे काय झालं? याचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत गेलं. कोणाचा? PbO2 चा डिक्रीज झाला, सल्फेटचा डिक्रीज झाला, हायड्रोजनचा डिक्रीज झाला. कोणाचा झाला इन्क्रीज? PbSO4 इन्क्रीज झाला, वॉटरचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झाला. लक्षात आलं? म्हणजे हे दोन्हीकडे बघितल्यानंतर कोणाचा इन्क्रीज होतं? PbSO4 इथं पण इन्क्रीज होतं, PbSO4 इथं पण इन्क्रीज होतं, Pb इथं पण डिक्रीज होतं, PbO2 इथं पण डिक्रीज होतं, H2SO4 इथं डिक्रीज होतं, वॉटर इन्क्रीज होतं. समजलं? म्हणजे टोटल आपण काय ह्याच्यावरून टोटल रिएक्शन आपण बघू. म्हणजे हे एनोडिक रिएक्शन आहे, कॅथोडिक रिएक्शन आहे. दोघांचं जर कॉम्बिनेशन केलं तर PbO2 डिक्रीज होईल, म्हणजे रिएक्टंट म्हणून काम करेल. H आयन्स आणि SO4 म्हणजे H2SO4 आहे, त्याचं पूर्णपणे सगळे कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत जातं. ह्याचं दोघांचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होत जातं ड्युरिंग डिस्चार्जिंग प्रोसेस. समजलं? हे समजलं का? सांगा. ओके. आता आपण रिचार्ज करतो. पूर्ण डिस्चार्ज झाल्यानंतर आपण काय करतो? रिचार्ज करतो. रिचार्ज केल्यानंतर काय होतं? ह्याचं बॅकवर्ड रिएक्शन होतं. हे जे काय मेन रिएक्शन आहे ह्याचं बॅकवर्ड रिएक्शन होतं रिचार्जिंग करत असताना. मग बॅकवर्ड रिएक्शन होतं म्हणजे त्याच्यावर जमा झालेले PbSO4 आहे हे कमी कमी होत जातं आणि त्याच्यापासून काय मिळतं? Pb आणि PbO2 मिळतं, आणि वॉटर पासून तिथं कमी होतं आणि H2SO4 मिळतं. म्हणजे पूर्णपणे हे रिव्हर्स होतं. रिएक्शन काय होतं? पूर्णपणे रिव्हर्स होतं. रिव्हर्स झालं की ऑटोमॅटिकली तिथं परत रिएक्टंट तयार होतात
पीबी तयार होतं, PbO2 तयार होतं, H2SO4 तयार होतं आणि डिक्रीज कोण कोण होतं, PbSO4 डिक्रीज होतं, वॉटर डिक्रीज होतं. समजलं? हा, दिस इज द चार्जिंग प्रोसेस. डिस्चार्जिंग आणि चार्जिंग मध्ये काय फरक आहे हे तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. हा, डिस्चार्जिंग मध्ये इलेक्ट्रोकेमिकल रिएक्शन होतं आणि चार्जिंग मध्ये इलेक्ट्रोलिटिक रिएक्शन्स होतात. हे एवढं लक्षात ठेवायचं. दिस इज ऑल अबाउट द लेड ऍसिड स्टोरेज बॅटरी वर्किंग. एवढं समजलं का सांगा सगळं? आता चार्जिंग खाली लिहा, चार्जिंग ऑफ लेड स्टोरेज सेल. त्याच्या खाली चार्जिंग ऑफ लेड स्टोरेज सेल लिहा. आफ्टर complete discharging, after complete discharging, the cell is charged. The cell is charged by passing the current, by passing the current from an external source, from an external source. खाली लिहा. During charging, the cell reactions occur. The cell reactions occur in a reverse manner. In a reverse manner. हे रिएक्शन लिहून काढा. खालचं फक्त चौकोन मध्ये लिहिलेले रिएक्शन लिहा आणि ह्याच्या डोक्यावर डिस्चार्जिंग लिहा आणि खाली चार्जिंग लिहा. वरचं एरोचं डोक्यावर डिस्चार्जिंग, खालचं एरोचं चार्जिंग. हे पूर्णपणे रिएक्शन लिहा. झालं की मला सांगा. ओके. वरच्या फॉरवर्ड रिएक्शन मध्ये रिएक्शन वर डिस्चार्जिंग, बॅकवर्ड रिएक्शनचं एरोवर चार्जिंग. समजलं? झालं का सगळ्यांचं? आता इकडे लक्ष द्या. अनदर एक्झाम्पल ऑफ प्रायमरी सेल. तुम्हाला एक्झाम्पल विचारतील. प्रायमरी सेलचं खाली एक्झाम्पल लिहा. अनदर एक्झाम्पल ऑफ प्रायमरी सेल, अल्कलाइन बॅटरी. अल्कलाइन बॅटरी. अल्कलाइन बॅटरी म्हणजे आपण कॅल्क्युलेटर मध्ये, वॉचेस मध्ये, कॅमेरा मध्ये जे काय आपण वापरतो ते सेल म्हणजे प्रायमरी सेल अल्कलाइन बॅटरी म्हणलं जातं. का अल्कलाइन म्हणलं जातं? कारण त्याच्यामध्ये KOH इज युज्ड ॲज इलेक्ट्रोलाइट, म्हणून त्याला अल्कलाइन म्हणलं जातं. लिहा खाली अल्कलाइन बॅटरी. अल्कलाइन बॅटरी इज ए प्रायमरी सेल. Alkaline battery is a primary cell, comma, KOH सगळे कॅपिटल लिहा. KOH is used as electrolyte.
is used as electrolyte. खाली लिया. A gel, GEL जेल. तुम्ही खाताय ना जेल वगैरे, हा ते कसं असतं दिसायला, तसं पेस्ट सारखं असतं ना. हा, ए जेल इज फॉर्म्ड, ए जेल इज फॉर्म्ड a gel is formed by mixing the powdered zinc with KOH, with KOH. It is act as anode. It is act as anode. त्याच्या खाली लिहा. Graphite rod is used as cathode. Which is surrounded by a paste of MnO2. A paste of MnO2. ड्राय सेल मध्ये कसं ब्लॅक पावडर असतं ना, तसंच असतं हे. तर खाली लिहा. The body of cell or container of cell, the body or container of the cell is made up of zinc metal, which acts as anode. खाली applications. It is used in camera, calculator, watches. Camera, calculator and watches. Next, nickel cadmium cell. काय? निकेल कॅडमियम सेल. लिहून घ्या. निकेल कॅडमियम सेल. निकेल कॅडमियम सेल it is a secondary cell. It works longer than lead storage cell. But more costly.
Cadmium acts as anode. Nickel hydroxide acts as cathode. Nickel hydroxide acts as cathode. इथं संपलं प्रायमरी सेल अँड सेकंडरी सेल आणि एक एक एक्झाम्पल आपण घेतलेले त्याचं कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग. एवढं सगळ्यांना समजलं का सांगा? कॅडमियम निकेल, हे कॅडमियम एक मेटल आहे, निकेल पण एक मेटल आहे, त्याच्यापासून तयार होणारा सेल हे कॅडमियम निकेल सेल म्हणलं जातं. समजलं? ओके. हा, प्रायमरी सेल म्हणजे नॉन रिचार्जेबल सेल आणि सेकंडरी सेल म्हणजे रिचार्जेबल सेल. लक्षात आलं का? आणि इरिव्हर्सिबल रिएक्शन प्रायमरी सेल मध्ये, रिव्हर्सिबल केमिकल रिएक्शन सेकंडरी सेल मध्ये. कॉस्ट सेकंडरी सेलचा हाय असेल, कॉस्ट प्रायमरी सेलचा लो असेल. स्मॉलर डिझाईन अँड लाईट इन वेट असेल प्रायमरी सेल आणि डिझाईन कॉम्प्लेक्स असेल आणि हेवियर वेट असेल सेकंडरी सेलचं. बरोबर आहे? सेकंडरी सेल मध्ये डिस्चार्ज आणि चार्जिंग प्रोसेस होतात, पण प्रायमरी सेल मध्ये फक्त डिस्चार्जिंग होत असतं. समजलं? दिस इज ऑल अबाउट द प्रायमरी सेल अँड सेकंडरी सेल. आता ह्याच्यामध्ये काही डिफिकल्टी असेल तुम्ही वाचून काढा लर्निंग मटेरियल. ह्याच्यामध्ये काही डिफिकल्टी असेल तर मला विचारू शकता. त्याच्यानंतर आपल्याला जायचंय इलेक्ट्रोड पोटेन्शियलला. ऑक्सिडेशन पोटेन्शियल आणि रिडक्शन पोटेन्शियल हे आपण बघतोय. आता त्याच्या आधी तुम्ही एक सेंटेन्स लिहून घ्या. गॅल्व्हॅनिक सेल म्हणजेच व्होल्टाइक सेल. कधी कधी विचारलं जातं तुम्हाला व्होल्टाइक सेल. व्होल्टाइक सेल म्हणजे गॅल्व्हॅनिक सेल. लक्षात घ्या, लिहून घ्या. व्होल्टाइक सेल म्हणजेच गॅल्व्हॅनिक सेल म्हणजेच इलेक्ट्रोकेमिकल सेल. समजलं? इलेक्ट्रोकेमिकल सेल. त्याचं एक एक्झाम्पल आपण डॅनियल सेल घेतलंय. डॅनियल सेल, ड्राय सेल. डॅनियल सेलचं कन्स्ट्रक्शन वगैरे करोजन मध्ये झालेलं आहे आपलं. डॅनियल सेल आणि ड्राय सेल हे दोन्ही व्होल्टाइक सेल किंवा गॅल्व्हॅनिक सेल आहे. लक्षात आलं? इलेक्ट्रोलिटिक सेल दुसऱ्या टाइपचं काय आहे? इलेक्ट्रोलिटिक सेल आहे. आता ऑक्सिडेशन पोटेन्शियल म्हणजे काय? ऑक्सिडेशन आपण कशाला म्हणतो सांगा? ऑक्सिडेशन प्रोसेस कशाला म्हणतो? काय झालं तर त्याला ऑक्सिडेशन प्रोसेस म्हणतो? ऑक्सिडेशन रिएक्शन रिडक्शन रिएक्शन आपण दाखवतो. कधी दाखवतो ऑक्सिडेशन? इलेक्ट्रॉन डोनेट असेल तर ऑक्सिडेशन. व्हेरी गुड. डोनेशन ऑफ इलेक्ट्रॉन जर असेल तर ऑक्सिडेशन म्हणतो. रिडक्शन कधी म्हणतो आपण? रिडक्शन रिएक्शन कधी म्हणतो आपण? इलेक्ट्रॉन गेन असेल तर रिडक्शन रिएक्शन म्हणतो. व्हेरी गुड. आता ऑक्सिडेशन पोटेन्शियल आणि रिडक्शन पोटेन्शियल याचा अर्थ काय? ऑक्सिडेशन पोटेन्शियल म्हणजे मेटलचं टेंडन्सी काय पाहिजे? इलेक्ट्रॉन डोनेटिंग टेंडन्सी पाहिजे.
त्या टेंडन्सीला आपण काय म्हणतो, ऑक्सिडेशन पोटेन्शियल. टेंडन्सी ऑफ मेटल टू डोनेट द इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ऑक्सिडेशन पोटेन्शियल. Tendency of metal to gain the electron is called reduction potential. Huh? Tendency, it is a measure म्हणजे मापणे. It is a measure of tendency of metal to donate the electron is called oxidation potential. आणि reduction potential म्हणजे काय? It is the measure of tendency of metal to gain the electron is called reduction potential. लक्षात आलं? आता आपल्याला एक एक्झाम्पल आहे. when metal is dipped in its salt solution. इकडे लक्ष द्या, मी काय बोलते त्याच्याकडे लक्ष द्यायचं आणि नंतर मी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर द्यायचं. when metal is dipped in its salt solution. एक्झाम्पल सांगा. when metal dipped in its salt solution. एखादी एक्झाम्पल सांगा मला. कॉपर मेटल इज डिप्ड इन ए कॉपर सल्फेट सोल्युशन. बरोबर आहे. कॉपर सल्फेट मध्ये कॉपर आयन्स आहेत आणि मेटल आपण काय घेतलंय, कॉपर. कॉपर मेटल इज डिप्ड इन इट्स कॉपर सल्फेट सोल्युशन. त्यावेळी त्याचा टेंडन्सी कसा आहे कॉपरचा, टू गेन द इलेक्ट्रॉन. टू गेन द इलेक्ट्रॉन म्हणजे कॉपर आयन्स जे काय सोल्युशन मध्ये असतात ते कॉपर रॉड कडे जातात. कॉपर रॉड पासून कॉपर आयन्स तयार होत असतात. हे कंटिन्युअसली चाललेलं असतं. कॉपर आयन्स फ्रॉम सोल्युशन गो टुवर्ड्स टू रॉड आणि फ्रॉम रॉड कॉपर आयन्स आर फॉर्म. कॉपर आयन्स आर गो इन टू द सोल्युशन. हे कंटिन्युअसली चाललेलं असतं प्रोसेस. पण हे कॉपर रॉड टू कॉपर आयन तयार होणे आणि कॉपर आयन सोल्युशन टू रॉड कडे जाणे, हे दोन्ही रिएक्शन जे काय आहे त्याच्यामध्ये कुठलं फास्ट रिएक्शन होतं त्याच्यावरून त्या रॉड वर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे साइन येतं. लक्षात आलं? हे आपण डिटेल मध्ये इलेक्ट्रोड पोटेन्शियल नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण डिटेल मध्ये स्टडी करणार. आता तुम्हाला मॅथ्सचं लेक्चर होणार आहे. फक्त तुम्ही येताना थोडस वाचून या. इलेक्ट्रोड पोटेन्शियल काय आहे हे वाचून यायचं आहे. उद्या येताना वाचून यायचं. इलेक्ट्रोड पोटेन्शियल, ऑक्सिडेशन पोटेन्शियल, रिडक्शन पोटेन्शियल हे वाचून यायचंय सगळ्यांनी. समजलं? ओके. Good afternoon, class. Good afternoon, class.
Now we are going to start the new point from the chapter straight line. आज आपण स्ट्रेट लाईन मधला शेवटचे 2-3 पॉइंट जे सोपे आहेत ते आपण आज बघणार आहोत आणि त्याच्यानंतर then we will start with next chapter mensuration. Okay, next point लिहून घ्या. angle between two straight lines. Angle between two straight lines. Angle between two straight lines. चला. If M1 and M2, if M1 and M2 are the slopes of two straight lines, are the slopes of two straight lines. Let theta be the angle. Let theta be the angle between two lines. Then म्हणजे कसं असणार बघा पोझिशन. सपोज this line is L1 having slope M1. Suppose this line is L2 having slope M2, and now here we want to calculate angle between these two lines theta. Angle between two lines theta. आता दोन लाईन्स मधला अँगल दिलेला असेल तर अँगल आपण कसं कॅल्क्युलेट करायचं त्याचा आपल्याला काय आहे आता फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला हाच का आला ह्याची थेरी आहे, पण आता आपण सध्या टाइम बिंग थेरी घेणार नाही. आता फक्त आपण काय करणार आहे एक्झाम्पल सॉल्व करणार आहे फॉर्म्युला लिहून आणि डायरेक्टली स्टार्ट विथ नेक्स्ट पॉइंट. सोपे पॉइंट आहेत. टाइम टेबल, पेपरचं टाइम टेबल मी सरांना विचारून सांगते लेक्चर झाल्यानंतर. ओके, बघा टाइम टेबल विकी. टाइम टेबल म्हणजे काय, रविवारी सरांनी एवढं सांगितलं रविवारी सगळे पेपर आहेत. सगळे पेपर तर त्याच दिवशी द्यायचे आहेत. फक्त पहिला दुसरा सिक्वेन्स काय असेल, कुठला तरी एक पहिल्यांदा असेल, कुठला तरी एक शेवट असेल, पण तिन्ही पेपर त्या दिवशीच द्यायचे आहेत. मी तरी सरांना विचारते. ओके, टाइम टेबलचं टेन्शन कधी घ्यायचं पोरांनो, ज्यावेळेस पेपर वेगवेगळ्या दिवशी असतील होय नाही, आधी कुठला अभ्यास करायचा नंतर कुठला अभ्यास करायचा. आता सगळं एका नंतर एक आपल्याला गुगल फॉर्म्सवर पेपर द्यायचे आहेत. मॅथ्सचा पेपर इझी आहे. ट्रिग्नॉमेट्रीचे 10 क्वेश्चन असणार आहेत. व्यवस्थित ट्रिग्नॉमेट्रीचे जे फॉर्म्युले आहेत फॉर्म्युलीचा अभ्यास करा. एक्झाम्पल पण खूप सोपे टाकलेले आहेत मी. एक्झाम्पल नाहीच जवळजवळ म्हटलं तरी चालेल, म्हणजे तुम्ही तोंडी बघून सुद्धा एक पेपर सोडवू शकता. एवढा सोपा पेपर आपण टाकलेला आहे. ओके, आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे बघा पेपर विषयी मला लक्षात आलं, बरं झालं आता मुलांनो, की प्रत्येकाने पेपर सोडवताना मागच्या वेळेस बऱ्याच मुलांनी पेपर सोडवताना घोळ केलेला आहे. घोळ काय केलेला आहे आता यायला लागलाय का तनुश्री आवाज? हो करेक्ट. यावेळेस MCQ चाच पेपर आहे आपला. आत्ताचा पेपर युनिट टेस्टचा सुद्धा मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे आणि बोर्डाचा सुद्धा पेपर तसाच आहे. त्या पेपर मध्ये 10 मार्काचा मी सेमिस्टरचा टाइम टेबल आणि युनिट टेस्टचा टाइम टेबल मी सरांना विचारते. ऍटलीस्ट युनिट टेस्टचा तर टाइम टेबल मी तुम्हाला आता लगेच लेक्चर झाल्यावर सांगते सरांना विचारून, किंवा ग्रुपवर टाकायला सरांना सांगते. म्हणजे सर ग्रुपवर कधी टाकणार विचारते आणि सेमिस्टरचे पण सांगते. ओके, तर काय म्हणते तनुश्री, मला कळेल ना तुझा क्वेश्चन. तर MCQ क्वेश्चन आहे. MCQ क्वेश्चन मध्ये 20 मार्काचा पेपर असणार आहे. म्हणजे 20 क्वेश्चन तुम्हाला अटेम्प्ट करायचे, बरोबर आहे. तर 20 क्वेश्चन मधले मी तुम्हाला सांगते की 10 क्वेश्चन हे ट्रिग्नॉमेट्रीचे मी सेट केलेले आहेत.
हे सगळ्यांना सांगत बसू नका. 10 क्वेश्चन ट्रिग्नॉमेट्री आहे. सगळ्यांना म्हणजे आम्हाला सांगितले मॅडम असं सांगत बसू नका. तर 10 क्वेश्चन हे ट्रिग्नॉमेट्रीचे आहेत, सगळे फॉर्म्युले बेस्ड आहेत. साइन ए प्लस बी प्लस साइन ए मायनस बीचं एक्सपान्शन काय असेल, कॉस 75 असेल तर त्याचं एक्सपान्शन कसं करायचं, 420 अँगल असेल तर त्याचं डिवायडेशन आपण कसं करतो, 9चा पाडा म्हणायचा, ते थोडेसे असे एक्झाम्पल आहेत. ओके, पेपर सोपा आहे. आलं लक्षात? 10 मार्क ट्रिग्नॉमेट्री आणि पुढचा पेपर अजून सेट करायचा आहे. मे बी 5 मार्क स्ट्रेट लाईन असेल, बरोबर, 5-6 मार्क स्ट्रेट लाईन असेल आणि 1-2-4 क्वेश्चन हे ह्याचे असतील, कशाचे, आपले मेन्सुरेशनचे असतील. ओके, तर व्यवस्थित काय करा, मेन्सुरेशनचे पण मी सोपेच क्वेश्चन टाकणार आहे. म्हणजे मेन्सुरेशन मी आजपेक्षा उद्या जरी स्टार्ट केलं तरी इझी क्वेश्चन, पेरिमीटर ऑफ स्क्वेअर, म्हणजे जे तुम्हाला बेसिक झालेले आहेत ऑलरेडी, बेसिक जे आहेत झालेले त्याच्यावरच मी काय करणार आहे, पेपर सेट करणार आहे. आता आवाज यायलाय का सगळ्यांना व्यवस्थित माझा? असल्या गोष्टी हळू आवाजात सांगावं लागतील पोरांनी. ओके, तर काय करा, सगळ्यांनी व्यवस्थित अभ्यास करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं आपल्याला मागच्या वेळेस कसं होतं, एक ब्रँच सिलेक्ट करायची होती, हो का नाहीला? पटपट मला उत्तर द्या मुलांनो. मागच्या वेळेस ब्रँच सिलेक्ट करायची होती का पेपरमध्ये? हो, करेक्ट, व्हेरी गुड. त्याच्यानंतर तुमचं नाव टाकायचं होतं का? हो, नाव टाकायचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाव टाकताना नाव आडनाव किंवा आडनाव नाव असं टाका. नाव लिहिण्याची पद्धत काय आहे मुलांनो? आपलं आडनाव पहिल्यांदा, त्याच्यानंतर आपलं नाव आणि त्याच्यानंतर मग वडिलांचं नाव, बरोबर आहे का? ओके, समजलं का? सरनेम, आपलं सरनेम, देन फर्स्ट नेम अँड देन फादर्स नेम और सेकंड नेम काय असेल ते. आधी आपलं आडनाव, आपलं नाव, मग वडिलांचं नाव. किंवा सरळ असं मला नाही सुचलं तर सरळ आपलं नाव आपण जसं लिहिलं इथं ग्रुपवर, अजय शिवशरण, एवढं. म्हणजे प्रत्येकाने अजय शिवशरण लिहायचं नाही, अजय शिवशरण असं, प्रथमेश शिंदे, ओके, तनुश्री घोड, असं जर म्हणजे नाव आडनाव लिहिलं तरी ओके. पण मागच्या वेळेस 2-3 मुलांनी आडनाव वडिलांचं नाव असं रिपीट केलं. तर लेकरांनो, तुम्ही आता इंजिनिअरिंगला आलाय, तुम्हाला नाव पण लिहिता येत नाही म्हणजे अवघड आहे की रे पोरांनो, कळलं? असं मॅथ्सच्या प्रत्येक मुलांनी व्यवस्थित पेपरमध्ये लिहायचं आहे. आडनाव, आपलं नाव आणि वडिलांचं नाव. नाही हे समजलं तर सरळ आपलं नाव, आडनाव. ओके, लॉग, डिटर्मिनंट्स, मॅट्रायसेस यावर असणार नाही. 9ला आता मराठीत सांगितलं ना मी, 10 मार्क ट्रिग्नॉमेट्री असणार आहे. पुढचे 10 पैकी 1-4, 5-6 मार्क स्ट्रेट लाईन असणार आहे, 1-4 मार्क मेन्सुरेशन असणार आहे. पेपर सोपा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ब्रँच आणि तुमचं नाव व्यवस्थित लिहायचं आहे मॅथ्सचा पेपर सोडवताना. आणि तिसरी सर्वात मोस्ट IMP गोष्ट, एका मुलांनी पेपर एकदाच सबमिट करायचा आहे. मागच्या वेळेस शेख, सानिया वगैरे असे बरेच मुलं होते, 10-12, ज्यांनी 6-6, 7-7 वेळा क्वेश्चन पेपर सबमिट केले होते. जर असं पुकाळे एकदा पेपर सोडवायला घेतला की पूर्ण पेपर सोडवून एकदा सबमिट केला की विषय संपला. त्याच्यानंतर परत एकदा रिपीटेडली पेपर सॉल्व्ह करायचं नाही. ज्या मुलाचा पेपर एकापेक्षा जास्त वेळा सॉल्व्ह केलेला असेल, मी त्याला फोन करणार डायरेक्ट, कुठल्या का ब्रँचचा असे ना, मी फोन करणार, पण मी त्या मुलाचा पेपर चेक करणार नाही. मी आता सांगायला, ते खूप कॉम्प्लिकेटेड काम आहे. 4-4 वेळा ते लिंक ओपन करून बघणे, सगळं फॉर्मॅटमध्ये चेंजेस करणे, हे खूप अवघड काम आहे. मागच्या वेळेस तुम्ही पहिल्यांदा दिला होता पेपर, ओके ठीक आहे, पण आता तुम्हाला सवय झाली पेपर द्यायची, कसं प्रॅक्टिस झालेली आहे तुम्हाला, 3 पेपर दिलेत तुम्ही. तर फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक मुलांनी पेपर एकदाच सबमिट करायचा. परत एकदा नाव ब्रँच लिहून परत एकदा पेपर सॉल्व्ह करायचा नाही. आलं लक्षात? बोर्डाला जर असं केलं तर तुमचं ते एनरोलमेंट नंबर जे काय असेल त्यामुळे तुमचा पेपर चेक होत नाही. त्यामुळे हीच सवय ठेवा. एक कोणते तरी उत्तर लक्षात आलं, बघितलं, परत एकदा सोडवू असं नाही. एकदा शांत डोक्याने पटकन व्यवस्थित पेपर सबमिट केला, संपलं. परत एकदा सांगायला बरं का मी, ज्या मुलाचा पेपर एकापेक्षा जास्त वेळा सोडवलेला असेल, मी त्याचा पेपर चेक करणार नाही. मिनिमम मार्क देणार बघा त्याला, आउट ऑफ आउट वाला असला तरी सुद्धा. ओके, नाउ स्टार्ट विथ अँगल बिटवीन 2 स्ट्रेट लाईन. आता अँगल बिटवीन 2 स्ट्रेट लाईन कॅल्क्युलेट करण्यासाठी
त्यासाठी we have formula. Write the formula and solve the examples. फॉर्म्युला लिहू सॉरी आणि एक्झाम्पल स्टार्ट करू. चला लिहा फॉर्म्युला. Let M1 and M2 be the slopes of two straight lines L1 and L2. Let theta be the angle between two lines. Then tan theta is equal to M1 minus M2 1 plus M1 into M2. Tan theta is equal to M1 minus M2 1 plus M1 into M2 1 plus M1 into M2. Therefore जर आपल्याला अँगल कॅल्क्युलेट करायचा असेल तर therefore theta is equal to LHS ला फक्त काय राहायला पाहिजे, थीटा राहायला पाहिजे. tan ला शिफ्ट करा. नाउ tan becomes tan inverse. Theta is equal to this is the formula for calculation of angle between two lines. लक्षात आलं? M1 minus M2 1 plus M1 M2. Next, note लिहून घ्या. If M1 into M2, note point लिहून घ्या. If M1 into M2 is equal to -1, if M1 into M2 is equal to -1, then the lines are perpendicular. Then the lines are perpendicular. Then the lines are perpendicular and theta is equal to 90 degrees or pi upon 2. Then theta is equal to 90 degrees or pi upon 2. Next, if M1 is equal to M2, if M1 is equal to M2, then the lines are parallel. Then the lines are parallel and theta is equal to 0 degrees and theta is equal to 0 degrees. कारण की ज्यावेळेस दोन अँगल पॅरलल असतील, they cannot intersect each other at any point though they are increased up to infinity. हे स्ट्रेट लाईन आपण असंच वाढवत गेलो, इन्क्रीज करत गेलो, अप टू इन्फिनिटी पर्यंत गेलो, तरी सुद्धा they cannot meet with each other or intersect with each other. Therefore angle between two parallel lines is equal to 0 always. हे लक्षात आलं? Now first example. If the slopes of the two lines, चला first example, if the slopes of the two lines लिहून घ्या. चला पहिला example, if the slopes of two lines are -5/6 and 1/11, are -5/6 and 1/11, then the measure of the angle between the lines, then the measure of the angle
between the line. Measure of the angle between the lines. लिहिलं. आता आपल्याला अँगल कॅल्क्युलेट करायचा आहे. पहिला स्लोप दिलेला आहे -5/6, दुसरा स्लोप दिलेला आहे 1/11. दोन्ही स्लोप आपल्याला दिलेले आहेत. बाय युजिंग फॉर्म्युला वी कॅन कॅल्क्युलेट द अँगल बिटवीन देम. बरोबर. आन्सर लिहा. चला आन्सर. लेट थीटा बी द अँगल बिटवीन देम. लेट theta be the angle between them. Let theta be the angle between them. Therefore, theta is equal to tan inverse m1 minus m2, 1 plus m1 m2, 1 plus m1 m2. चला सॉल्व करा एग्जाम्पल. आता सॉल्व करा एग्जाम्पल. My tan inverse -5/6 minus 1/11, 1 plus -5/6 into 1/11. Next, tan inverse cross multiplication -55 minus 6 upon 66, 1 plus -5/66, 1 plus -5/66. Next step, tan inverse -55 minus 6 minus 61/66 divided by 6 cross multiplication is 66 minus 5/66, which is equal to tan inverse both numerator denominator get cancelled. Therefore, answer is tan inverse -1. Answer is tan inverse -1 in mod sign. In mod sign, because of this modulus sign, the minus quantity becomes plus, because angle is always positive. बरोबर. tan inverse 1. आता इथून पुढचा आन्सर कसं लिहिणार? Which angle has its tan ratio equals to 45 degree? कोणत्या अँगलचा tan रेशो 45 डिग्री आहे? कोणत्या अँगलचा tan रेशो 45 डिग्री tan रेशो 1 आहे? कोणत्या अँगलचा tan रेशो 1 आहे? आन्सर काय येणार? 45 degrees. Therefore, answer is 45 degrees. कोणत्या अँगलचा tan ratio 1 आहे? Angle has its tan ratio equals to 1. Answer is 45 degrees. समजलं? Next, find the acute angle between the lines. घ्या चला. सोपे एक्झाम्पल आहेत मुलांनो. एक्झाम्पल व्यवस्थित सॉल्व करा. चला सेकंड एक्झाम्पल घ्या. Second example, find the acute angle between the lines. Second example, find the acute angle. Second example, find the acute angle between the lines. Find the acute angle between the lines whose slopes are √3 and 1/√3. Whose slopes are
√3 and 1 upon √3, whose slopes are √3 and 1 upon √3. लिहिलं. नेक्स्ट लाईनला here m1 is equal to √3. हे लिहायलाच पाहिजे असं काही नाही. डायरेक्टली वी कॅन स्टार्ट कॅल्क्युलेशन. m2 is equal to 1 upon √3. Let theta be the angle between, let theta be the angle between two lines. Let theta be the angle between two lines. लिहिलं इथपर्यंत. Let theta be the angle between two lines. नेक्स्ट लाईनला लिहून घ्या. नेक्स्ट लाईनला therefore theta is equal to tan inverse m1 minus m2 1 plus m1 into m2. Tan inverse m1 minus m2 tan inverse √3 1 upon √3 1 plus √3 into 1 upon √3. नेक्स्ट स्टेपला काय येईल कॅल्क्युलेशन सांगा. विच इज इक्वल टू tan inverse √3 into √3 क्रॉस मल्टिप्लिकेशन. क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार आहे आपण इथं. √3 into √3 3 बरोबर. √2 into √2 2 √x into x √x². कसं आलं 3 बघा. √3 into √3 is equal to 3 3 is 9 √9 but √9 is equal to 3. म्हणजे कोणताही नंबर 2 वेळा रिपीट केला तर आन्सर लिहिताना तोच नंबर दॅट टर्म इज कसा येणार विदाउट रूट. तीच टर्म विदाउट रूट येणार. बरोबर. समजा √x into √x असेल आन्सर काय येणार विदाउट रूट ओनली x. सेम वे हियर √3 into √3 रूट कॅन्सल होणार आन्सर येणार ओनली 3. मायनस क्रॉस इकडं 1 into 1 1 डिवायडेड बाय √3 अपॉन 1 plus √3 get cancel 1. Tan inverse 2 3 minus 1 2 upon √3 divided by 2 2 upon √3 divided by 2. आता हे 2 गेट कॅन्सल. हे ज्यांना डायरेक्टली समजणार नाही त्यांनी कसं लिहायचं विच इज इक्वल टू tan inverse 2 upon √3 tan inverse 2 upon √3 into आता हा रेशो वर न्यूमरेटरला शिफ्ट करायचं. हा रेशो हा 2 हा फक्त 2 आहे. रेशो दिसत नाहीये मला. हा रेशो 2/1 न्यूमरेटरला शिफ्ट करायचं. रेशोनी जागा बदलली देन रेशो देन इट रिव्हर्सेस. तो कसा करून लिहायचं उलट करून लिहायचं. न्यूमरेटरला डिनॉमिनेटरच्या जागी लिहायचं. डिनॉमिनेटरला न्यूमरेटरच्या जागी लिहायचं. 2/1 चं काय लिहिलं आता 1/2. नाउ दिस 2 गेट कॅन्सल. tan inverse 1/√3. Answer is tan inverse 1/√3. आता मला सांगा which angle has its tan ratio 1/√3. कुठल्या अँगलचा tan रेशो 1/√3 आहे. कुठल्या अँगलचा tan रेशो 1/√3 आहे. 30 करेक्ट. 30 चव्हाण सांगितलंय बघा. RT चव्हाण. tan 30 करेक्ट आन्सर आहे. Therefore theta is equal to 30 degrees. Therefore theta is equal to 30 degrees. Okay, correct.
theta is equal to 30 degrees. आला इथपर्यंत समजलं प्रत्येकाला? Next, if the angle between two lines is pi by 4, if the angle between two lines, if the angle between two lines is pi upon 4, if the angle between two lines is pi upon 4, is pi upon 4 and the slope of one line is 1 upon 2 and slope of one line is 1 upon 2. दोन्ही मधला आता थोडस क्वेश्चन काय विचारलेलं आहे, फ्लिप करून विचारलेलं आहे, जरा वेगळ्या पद्धतीने विचारलेलं आहे. काय विचारलेलं आहे वेगळ्या पद्धतीने? आतापर्यंतचे दोन एक्झाम्पल आपण कसे सॉल्व केले? M1 दिला होता, M2 दिला होता. With the help of M1 and M2 we calculate theta. Now in this example only M1 is given, the value of M2 is unknown and theta is given. Therefore with the help of theta and M1 we can find out the value of M2. आपण M2 ची व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. हे आपण आपल्याला एक्झाम्पल सॉल्व करून दाखवून द्यायचं आहे. ओके. If the angle between two lines is pi upon 4 and the slope of one line is 1 upon 2, find the slope of other line. Find the slope of other line. Find the slope of other line. Lila question. Next step. Answer. Here theta is equal to pi upon 4. बरोबर आहे? M1 is equal to 1 upon 2. M2 is unknown. M2. We have to find the value of M2. बरोबर आहे? आता फॉर्म्युला जरा चेंज करून लिहायचं बघा आपण. इतक्या वेळा आपण फॉर्म्युला काय लिहित होतो? थीटा इज इक्वल टू M1 मायनस M2 असं लिहित होतो. आता टॅन इनवर्स ला तिकडं न ठेवता टॅन इनवर्स ला कुठं घ्यायचं? LHS ला घ्यायचं. जो फॉर्म्युला मी सुरुवातीला लिहून दिलेला आहे त्याच्या अगोदरची स्टेप बघा. जिथं आपण फॉर्म्युला दिलाय त्याच्या अगोदरची स्टेप टॅन थीटा इज इक्वल टू. ह्या पर्टिक्युलर एक्झाम्पललाच असं का करायचं? कारण की इथं थीटाची व्हॅल्यू नोन आहे. किंवा एवढंच लिहून तुम्ही जरी व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली तरी शेवटच्या स्टेपला काय करायचं? मग टॅन इनवर्सला इकडे शिफ्ट करायचं. मग तसं करण्यापेक्षा इझी मेथड काय आहे? स्टार्ट विथ टॅन थीटा. वाटलं तर इथं नोट मध्ये लिहून घ्या. ऍज थीटा इज नोन, बरोबर आहे, फॉर्म्युला स्टार्ट्स विथ tan theta, not with only theta. आतापर्यंतचे एक्झाम्पल आपण कसे सॉल्व केलेले आहेत? स्टार्ट्स विथ थीटा. But for this particular example we start with tan theta because in this example theta is known. या एक्झाम्पल मध्ये थीटाची व्हॅल्यू माहित आहे. बरोबर आहे? Therefore tan theta is equal to M1 minus M2 1 plus M1 M2. Tan theta is equal to M1 minus M2 1 plus M1 M2. Tan pi by 4 म्हणजे किती आलं? Tan 45. Tan 45 किती आहे व्हॅल्यू? 1.
1/2 minus m2 1 plus 1/2 into m2 लिहिलं इथपर्यंत. आता या स्टेप नंतर काय करायचं बघा, इझी मेथड काय आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन. क्रॉस मल्टिप्लिकेशन आपली रेग्युलर मेथड. 1 minus 2m2 upon 2 divided by 2 plus m2 upon 2. हे कळलं का बघा, ही सर्वात इम्पॉर्टंट स्टेप, क्रॉस मल्टिप्लिकेशनची स्टेप सर्वात इम्पॉर्टंट स्टेप. कसं क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार, किंवा ज्यांना क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं नाहीये त्यांनी डायरेक्ट काय करायचं, या टर्मला तिकडे शिफ्ट करायचं. हे डिवाइड आहे, तिकडे येईल तर काय होणार, मल्टिप्लिकेशन होणार. पण जर आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर त्याचा एक फायदा होईल बघा, डिनॉमिनेटर कॅन्सल होईल. रेशो मधला एक्झाम्पल पूर्ण आपल्याला इंटिजर मध्ये कन्वर्ट होईल, बरोबर, पूर्ण संख्येमध्ये कन्वर्ट होईल. म्हणून काय करायचं, माझ्या मते पहिले क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. क्रॉस मल्टिप्लिकेशन मध्ये m2 ला डिनॉमिनेटर नाहीये, m2 चा डिनॉमिनेटर 1 कन्सिडर करा. इथं 1 ला डिनॉमिनेटर नाहीये, 1 चा डिनॉमिनेटर 1. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन 1 into 1 1 2 into m2 minus 2m2 divided by 2 into 1 2 divided by 2 into 1 2. Next 2 into 1 2 into 1 2 plus 1 into m2 upon 2. 1 minus 2m2 1 minus 2m2 1 minus 2m2 upon 2 plus m2 is equal to 1. आता ह्याला इकडे शिफ्ट करा, हे डिवाइड मध्ये आहे, तिकडे गेल्यानंतर काय होणार, मल्टिप्लिकेशन मध्ये जाणार. देअरफॉर 2 plus m2 1 minus 2m2. आता m2 ला इकडे घ्या, m2 ला काय इकडे घ्यायचं, कारण तिकडे minus 2m2 आहे, इकडे आल्यावर प्लस होईल आणि इकडच्या 1 ला सॉरी इकडच्या 2 ला तिकडे पाठवून द्या. म्हणजे काय येईल, 3m2 is equal to 3m2 is equal to 1 minus 2 minus 1. m2 is equal to minus 1 upon 3. m2 is equal to minus 1 upon 3. m2 is equal to minus 1 upon 3. बरोबर आला आन्सर. बुक मध्ये बुकची मेथड, बुक मध्ये 2 आन्सर आलेत मुलांनो. 2 आन्सर का बरं, कारण बिकॉज ऑफ मॉड साइन द निगेटिव्ह व्हॅल्यू मे बी पॉझिटिव्ह. जसं आपण स्क्वेअर रूट ऑफ 4 घेतलं, 4 चं जर स्क्वेअर रूट आपण कॅल्क्युलेशनला घेतलं तर 4 चं स्क्वेअर रूट आपण 2 सुद्धा म्हणतो, -2 सुद्धा म्हणतो. मीन्स देर आर 2 पॉसिबिलिटीज ऑफ आन्सर बिकॉज ऑफ रूट साइन. तसं बिकॉज ऑफ मॉड साइन there are also 2 possibilities of answer +1 -1. म्हणजे मॉड साइन असल्यामुळं मे बी पॉझिटिव्ह पण असू शकेल, मे बी निगेटिव्ह पण असू शकेल. बरोबर आहे. म्हणून आपण तिथे जे +1 घेऊन कॅल्क्युलेशन केलेलं आहे तिथं मायनस ची पण पॉसिबिलिटी येऊ शकते. हा मनोहर, काय क्वेश्चन आहे तुझा, 3m2 कसं आलं, कुठलं 3m2, इकडच्या बाजूला का, राईट साइडला. 2 plus m2 इकडे 2 plus m2 इथे डिनॉमिनेटरला होतं मनोहर, ते डिनॉमिनेटर म्हणजे डिवाइड होतं, तिकडे गेल्यानंतर मल्टिप्लाय झालं. 1 into 5 5 लिहितो तू, तसंच 1 into 2 plus m2 ओनली 2 plus m2. म्हणजे LHS ला आलं 2 plus m2 is equal to RHS ला आलं 1 minus 2m2. मग आता -2m2 आहे आणि इकडे फक्त m2 आहे. -2m2 कडे m2 नी जायला पाहिजे, खरं मोठ्याकडे लहानांनी जायला पाहिजे, पण -2m2 निगेटिव्ह आहे
त्यामुळे मी काय केलं, -2m2 ला LHS ला पाठवलं. -2m2 becomes +2m2. Negative quantity becomes positive when shifted to LHS. LHS ला शिफ्ट केल्यामुळं मायनसचं प्लस झालं. 2m2 + m2 3m2. 2m2 + m2 is equal to 3m2. Answer is 3m2 is equal to -1. -1 कसं आलं आता, ऍट द सेम टाइम 1 तिथेच बसले होते, मी 2 ला त्याच्याकडे पाठवून दिलं. 1 - 2 -1 आलं लक्षात. समजलं का मुलांनो? हे आन्सर -1/3 प्रत्येकाला समजलंय कॅल्क्युलेशन? मनोहर समजले का? ओके. आता बघा, ज्यांना हे समजलेलं नाहीये त्यांच्यासाठी मी वाटलंच तर परत एकदा ही स्टेप रिपीट करते. हे -2m2 इकडे आलं, ऍट द सेम टाइम 2 इकडे आलं, म्हणजे काय झालं, m2 + 2m2 1 - 2. इथं काही नाही, म्हणजे कोएफिशियंट काय असणार, 1 असणार. 1 + 2 3m2 -1. Therefore m2 is equal to -1/3. m2 is equal to -1/3 is the फायनल आन्सर. बुक मध्ये काय केलेलं आहे बघा, बुक मध्ये काय सॉल्व केलेलं आहे, तर हे 1 ला म्हणलेलं आहे, 1 नंबर दिलेला आहे, पॉसिबिलिटी नंबर 1. आता पॉसिबिलिटी नंबर 2 काय दिलेली आहे बुक मध्ये, -1 is equal to 1 - 2m2 upon 2 + m2. सेम तेच कॅल्क्युलेशन, ह्याला इकडे लिहायचं, इकडे घ्यायचं, डिवाइड होतं, इकडे आल्यानंतर मल्टिप्लाय होणार. -1 × 2 + m2 1 - 2m2. -1 × 2 -2. -1 × m2 -m2. 1 - 2m2. आता परत तीच प्रोसेस मनोहर, -2m2 ला इकडे शिफ्ट करा, ऍट द सेम टाइम 2 ला इकडे न्या, म्हणजे काय येईल, -m2 + 2m2 is equal to 1 + 2. 2 मधून 1 गेलंय, 1 उरला m2. Therefore m2 is equal to 3. Therefore m2 is equal to 3. लिहिलं? चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. फाइंड द अँगल बिटवीन द लाईन्स. आज आपला ऍटलिस्ट हा चॅप्टर तरी कम्प्लीट व्हायला पाहिजे मुलांनो. हे इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहेत, कारण की इझी आहेत, 2-2 मार्काचे आहेत, त्यामुळं हे पेपरला विचारण्यासारखे आहेत. ह्यातले सोपे पार्ट, सोपे पॉइंट्स किंवा सोपे व्हॅल्यूज लिहा. चला, फाइंड द अक्यूट अँगल बिटवीन द लाईन्स. Find the acute angle between the lines. Find the acute angle between the lines. 3x - 2y is equal to 4. 3x - 2y is equal to 4. किंवा आपण ऍडजस्ट करूनच लिहू. 3x - 2y + 4 करा, ऍडजस्ट करा, is equal to 0. and करेक्शन करा जरा क्वेश्चन मध्ये, and 2x - 3y - 7 is equal to 0. and 2x - 3y - 7 is equal to 0. लिहिलं इथपर्यंत? आता नेक्स्ट स्टेप काय येईल, आता या एक्झाम्पल मध्ये एक एक्स्ट्रा कॅल्क्युलेशन आहे. काय एक्स्ट्रा कॅल्क्युलेशन आहे, m1 m2 आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. चला स्टार्ट करू. द आन्सर, the slope of line 3x - 2y + 4 is equal to 0 is m1, which is equal to -a/b -3 - -2, which is 3/2. बरोबर आहे. नेक्स्ट, the slope
of line 2x minus 3y minus 7 is equal to 0 is m2 minus a upon b minus 2 upon minus 3 2 upon 3. दोन्ही स्लोप मिळाले. आता अँगल कॅल्क्युलेट करू. लेट थीटा बी द अँगल between the lines. Let theta be the angle between the lines. Therefore, theta is equal to m1 minus m2 1 plus m1 into m2 tan inverse m1 बरोबर आहे. 2 गेट कॅन्सल, 3 गेट कॅन्सल. इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन. फाइव अपॉन 6 डिवायडेड बाय 2 बरोबर. म्हणजे येईल बघा tan इनवर्स 5 अपॉन 6 इंटू, आता हे 2 अपॉन 1 आहे बरोबर आहे. हा रेशोला वर शिफ्ट करा न्यूमरेटरला. 2 अपॉन 1 बिकम्स 1 अपॉन 2. tan inverse 5 upon 12 is the final answer. Tan inverse 5 upon 12 is the final answer. Okay. चला नेक्स्ट एक्झाम्पल. आता होमवर्कला घ्या सेम अशाच टाइपचे 1-2-3 एक्झाम्पल. आता 5 अपॉन 12 चे पुढे सॉल्व करायचं का नाही इथपर्यंत लिहिलं तरी सफिशियंट आहे. ज्यांना सॉल्व करायचंय त्यांनी विथ द हेल्प ऑफ सायंटिफिक कॅल्क्युलेटर आपण काय करू शकतो, सॉल्व करू शकतो. Find the acute angle between the lines. Find the acute angle between the lines 3x minus y is equal to 4 and 2x plus y is equal to 3. सॉल्व करता येईल हे होमवर्कला. पहिल्या लाईनचा स्लोप येईल बघा -3 अपॉन -1 3. ह्याचा स्लोप -2 अपॉन मायनस a अपॉन b आहे म्हणजे -2 येईल. 3 आणि -2 येईल. आन्सर थीटा इज इक्वल टू 45 डिग्रीज येईल. आन्सर थीटा इज इक्वल टू 45 डिग्रीज. नेक्स्ट सेम क्वेश्चन. फाइंड द acute angle between the lines. Find the acute angle between the lines 2x plus 3y plus 5 is equal to 0 and x minus 2y minus 4 is equal to 0. पहिल्या लाईनचा स्लोप येईल, ह्याचा स्लोप येईल -2 अपॉन 3. ह्याचा स्लोप येईल -1 अपॉन 2 म्हणजे 1 अपॉन 2 येईल. पहिल्याचा स्लोप -2 अपॉन 3 येईल, दुसऱ्याचा स्लोप 1 अपॉन 2 येईल आणि फायनल आन्सर येईल बघा मुलांनो थीटा इज इक्वल टू tan इनवर्स 7 अपॉन 4. थीटा इज इक्वल टू tan inverse 7 upon 4. लास्ट एक्झाम्पल होमवर्कचं हे फर्स्ट, हे सेकंड आणि थर्ड एक्झाम्पल लिहून घ्या. चला. फाइंड द acute angle.
find the acute angle between the lines, find the acute angle between the lines 3x minus 4y is equal to 420. चांगला नंबर आहे बघा, होय नाही? And 4x plus 3y is equal to 420. ह्याचा स्लोप काय येईल मुलांनो? -3 upon -4, मायनस मायनस गेट कॅन्सल, m1 is equal to 3 upon 4. m1 is equal to 3 upon 4. बरोबर आहे? ह्याचा स्लोप काय येईल? m2 is equal to -4 upon 3. m2 is equal to -4 upon 3. ह्याचा आन्सर येते बघा tan इनवर्स 25 upon 12 डिवायडेड बाय 0. सेकंड लास्ट स्टेप अशी यायला पाहिजे. एक्झाम्पल सोडवल्यानंतर सेकंड लास्ट स्टेप अशी यायला पाहिजे. 25 डिवायडेड बाय 12 अगेन गेट डिवायडेड बाय 0. आपण रिव्हिजन मध्ये लिहिलंय बघा, कधीच्या सुरुवातीला जे रिव्हिजन घेतलेलं आहे आपण त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे एनी नंबर डिवायडेड बाय 0 आन्सर इज इन्फिनिटी. म्हणजे ह्याचा आन्सर येईल tan इनवर्स इन्फिनिटी. ह्याचा आन्सर येईल tan इनवर्स इन्फिनिटी. मग कुणाचा tan रेशो इन्फिनिटी आहे? विच अँगल हॅज इट्स tan रेशो इन्फिनिटी? तर 90 अंश, पाय अपॉन 2. आन्सर येईल 90 अंश. सॉल्व करता येतील हे 3 एक्झाम्पल. 3 एक्झाम्पल प्रत्येकाला सॉल्व करता येतील का? हो नाही काय तर सांगा मुलांनो. येतील हे सॉल्व करायला? प्रयत्न करा व्यवस्थित. काही नाही, फॉर्म्युला मध्ये पुटअप करायचे आणि मी स्लोप आणि आन्सर दोन्ही आपल्याला मदतीला आहेत. ओके, आता एक लास्ट एक्झाम्पल अजून एक आहे, ते पण होमवर्कलाच घेऊन टाका. सेम असंच आहे मुलांनो. आता हा पॉइंट नकोच, आपण पुढचा पॉइंट घेऊया. चला लास्ट एक्झाम्पल घेऊन टाका. फाइंड द acute angle between the lines. Next example for homework. Find the acute angle between the lines. Find the acute angle between the lines find the acute angle between the lines y is equal to 5x plus 6 and y is equal to x and y is equal to x. जरा कॉम्प्लिकेटेड का दिलेलं आहे? कारण इक्वेशन व्यवस्थित रिअरेंज करून लिहावं लागेल. इक्वेशन एक्स वाय कॉन्स्टंट या जनरल फॉर्म मध्ये नाहीये. मग रिअरेंज करून कसं लिहावं लागेल? 5x ला इथंच ठेवा, कारण जनरली एक्स टर्म पॉझिटिव्ह असते. सुरुवात आपण पॉझिटिव्ह करतो, पुढे होईल ते होईल, है नाही? मग y ला तिकडून इकडे शिफ्ट करा, फ्रॉम LHS टू RHS. y चं साइन प्लस आहे, प्लस y बिकम्स मायनस y. आणि इकडे कोणच राहिलं नाही, म्हणजे आम्ही बसताव असं म्हणायचं नाही, 0. ओके, आता हे इक्वेशन आलं. आता स्लोप काढता येईल, कॅल्क्युलेट करता येईल. ह्याचा कोएफिशियंट काय नाही, म्हणजे काय असणार? 1. आता इकडं परत दुसऱ्या इक्वेशन कडे या. y इज इक्वल टू x. ह्याला पण रिअरेंज करा. आता ह्याचा स्लोप किती येईल? ह्याचा कोएफिशियंट 1, ह्याचा कोएफिशियंट 1. बरोबर, आन्सर इज 1. फाइव आणि 1. फायनल आन्सर येते बघा.
theta is equal to tan inverse 2/3. Theta is equal to tan inverse 2/3. लिहिलं इथपर्यंत. नेक्स्ट पॉइंट लिहून घ्या. परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन पॉइंट अँड लाईन. नेक्स्ट पॉइंट, perpendicular distance between point and line. Next point, perpendicular distance between point and line. क्वेश्चन लिहिला, परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन पॉइंट अँड लाईन. आता काय परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणजे बघा, कन्सिडर एनी स्ट्रेट लाईन एल. एक आपण स्ट्रेट लाईन कन्सिडर केली. कन्सिडर एनी पॉइंट पी. बरोबर आहे, एनी पॉइंट पी. नाउ if we draw perpendicular from P on straight line L. Consider, सगळं कन्सिडर करायचंय आपण, अज्युम करायचंय. Or let the intersection point or the touching point is M. M ह्या पॉइंटला परपेंडिक्युलर काय आहे, M ह्या पॉइंट वर आलेला आहे स्ट्रेट लाईन L वर. बरोबर. नाउ this distance PM. PM मोदीन हवं, PM distance. PM distance is called as perpendicular distance. The distance between point and line is called as perpendicular distance. कळालं प्रत्येकाला परपेंडिक्युलर डिस्टन्स कशाला म्हणायचं. कुठलाही एक पॉइंट घेतला, त्या पॉइंट पासून स्ट्रेट लाईन वर काय टाकला, परपेंडिक्युलर टाकला. नाउ दॅट लेंथ ऑफ परपेंडिक्युलर, तो परपेंडिक्युलर नक्की किती सेंटीमीटर, किती मिलीमीटर, किती किलोमीटर असेल, दॅट किलोमीटर, मिलीमीटर, सेंटीमीटर इज कॉल्ड ॲज परपेंडिक्युलर डिस्टन्स. द डिस्टन्स between point and line is called as perpendicular distance. लक्षात राहिलं. आता हे डिस्टन्स कॅल्क्युलेट करताना आपण काय म्हणणार त्याला, लेंथ ऑफ परपेंडिक्युलर. पीएम आहे, पीएम हा कोण आहे, परपेंडिक्युलर आहे. इथं पीएम म्हणजे परपेंडिक्युलर आहे. म्हणून आपण काय लिहायचं, फॉर्म्युला लिहिताना लेंथ ऑफ परपेंडिक्युलर. फॉर्म्युला लिहिताना लिहायचं लेंथ ऑफ परपेंडिक्युलर. ओके मुलांना, मी जे काही शिकवते ते समजतंय ना तुम्हाला, समजणारच की म्हणा, तुमच्यापेक्षा लई येते आम्हाला मॅथ्स. मी जे काय सांगते शिकवते ते प्रत्येकाला समजतंय ना मुलांनो. का अवघड वाटतंय का, काहीच समजत नाही, अयो हे मॅथ्सचं लेक्चर आहे का, असं तर वाटत नाही ना. अवघड वाटते का मॅथ्स. हा ओके, समजते ना. ठीक आहे ठीक आहे. म्हणजे कसं आहे, समजते कशासाठी, म्हणजे मला काउंट करता येते किती आहेत यावेळेस, 100 पैकी 100 वाले. बाकी काय काउंट करायचं नाही मला, 100 पैकी 100 वाले. तुम्हाला आउट ऑफ आउट पडले म्हणजे तुम्हाला तर आनंदच आहे, मला तर जास्त आनंद आहे, होय नाही. कस काय, काय नाही शिकवता आलं तरी बी पोरांना, लेकरांना 100 पैकी 100 मार्क मिळाले. कॉलर टाईट म्हणतो की आपण तसं. ओके, तर आता लेंथ ऑफ परपेंडिक्युलरचा अजयला तर 100% 100 मार्क मिळणार आहेत बघा, होय ना अजय. लेंथ ऑफ परपेंडिक्युलरचा फॉर्म्युला आपण लिहून टाकू आणि एक्झाम्पल घेऊन टाकू. ओके, फॉर्म्युला आहे. आता फॉर्म्युला म्हणजे काय बघा, कन्फ्युज व्हायचं नाही मुलांना. फॉर्म्युला लिहिताना काय लिहिणार आपण, लेंथ ऑफ परपेंडिक्युलर इज इक्वल टू
कारण काय आहे, ह्या लेंथ ऑफ परपेंडिक्युलर म्हणजे डिस्टन्स बिटवीन पॉइंट अँड लाईन. आता यायला लागले का आवाज? तनुश्री, आवाजाचा प्रॉब्लेम कसं काय? तो माझा आवाज फार मोठा आहे तनुश्री. अजून जरा जोरात बोलली की विदाउट मोबाईल ऐकू येईल माझा आवाज. काय तर नेटवर्क प्रॉब्लेम आहे का बघ बरं बाळ, कारण की इथून बाकीच्यांना येतोय ना आवाज. आवाज येतोय का? हा झालं, थोडा सिलेबस राहिलाय, तर मी बघते थोडस नेटवर्क वगैरे काय. एक मिनिट. ओके, हा चला लिहून घ्या आता फॉर्म्युला. लेंथ ऑफ परपेंडिक्युलर इज इक्वल टू लेंथ ऑफ परपेंडिक्युलर इज इक्वल टू लेंथ ऑफ परपेंडिक्युलर इज इक्वल टू. आता इथे प्रूफ आहे, सर्वात अवघड प्रूफ आहे बघा या थेरमचा. आपण प्रूफ काय घेणार नाही, डायरेक्टली फॉर्म्युला. लेंथ ऑफ परपेंडिक्युलर इज इक्वल टू, आता इथं स्मॉल पी दिलेलं आहे, परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणून त्याला पी म्हणतो आपण, किंवा डायरेक्टली तुम्ही उत्तर लिहिताना, आन्सर लिहिताना लेंथ ऑफ परपेंडिक्युलर म्हणून लिहिलं तरी चालेल. फॉर्म्युला करेक्ट येणं महत्वाचं आहे. इज इक्वल टू ax1 plus by1 plus c divided by root a square plus b square divided by root a square plus b square. लिहिलं. आता हाच फॉर्म्युला प्रत्येक एक्झाम्पलला चालणार, बरोबर? कशाच्या? लेंथ ऑफ परपेंडिक्युलरच्या. त्यामुळे यामधले आपण नोटेशन समजून घेऊ. ए बी सी हे कोण असणार? कोइफिशियंट ऑफ एक्स वाय अँड कॉन्स्टंट. ए बी सी ला कुठून सिलेक्ट करायचं? स्ट्रेट लाईनच्या इक्वेशन मधून. वेअर ए बी अँड सी आर कॉन्स्टंट्स, बरोबर आहे? ए बी सी हे तिन्ही कॉन्स्टंट आहेत. ह्याला सिलेक्टेड फ्रॉम असं लिहून टाका, म्हणजे कन्फ्यूज होत नाही. सिलेक्टेड फ्रॉम इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन, दॅट इज, आता इक्वेशन कोणत्या फॉर्मॅट मध्ये असणार स्ट्रेट लाईनचं? दॅट इज ax प्लस by प्लस c इज इक्वल टू 0. प्रत्येक एक्झाम्पल मध्ये इक्वेशन याच टाइपनी असणार. कुठलं? ax प्लस by प्लस c इज इक्वल टू 0. म्हणजेच काय? 2x प्लस 3y मायनस 7 या टाइप मध्ये, या फॉर्मॅट मध्ये इक्वेशन असणार. त्यामध्ये x चा कोइफिशियंट म्हणजे a, y चा कोइफिशियंट म्हणजे b, आणि जो नंबर असेल त्याला c. असं ए बी सी तिन्ही व्हॅल्यू कुठून घ्यायचं? फ्रॉम इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन. अँड x1 y1 and x1 y1 is a point and x1 y1 is a point. x1 y1 काय असेल? पॉइंट असेल. चला नेक्स्ट एक्झाम्पल लिहा आता. सॉरी, फर्स्ट एक्झाम्पल लिहा. फाइंड द डिस्टन्स ऑफ, फर्स्ट एक्झाम्पल, फाइंड द डिस्टन्स ऑफ 1 minus 1, find the distance of 1 minus 1 from, find the distance of, find the distance of 1 minus 1 from 3x minus 4y plus 8
is equal to 0 from 3x minus 4y plus 8 is equal to 0. क्वेश्चन लिहिला. आता पहिल्यांदा नोटेशन जे आपण लिहिलेत ते व्हॅल्यूज बघू. आन्सर लिहिताना हिअर पहिला सोपं लिहून टाकू. x1 इज इक्वल टू 1 बरोबर आहे. y1 इज इक्वल टू -1. y1 is equal to -1. a is equal to 3. b is equal to -4. c is equal to 8. हे कळालं का बघा प्रत्येकाला. x1 y1 कुठून सिलेक्ट करायचं. पॉइंट म्हणजे x1 y1 म्हणजे पॉइंट घ्यायचं आणि a b c म्हणजे कुठून घ्यायचं. सगळ्याचे कॉन्स्टंट घ्यायचं. स्ट्रेट लाईनचे कॉन्स्टंट घ्यायचं. आता फॉर्म्युला P is equal to P म्हणजे लेंथ ऑफ परपेंडिक्युलर ax1 by1 plus c रूट a² plus b². मॉड मध्ये का घेतला फॉर्म्युला. कारण मे बी आन्सर निगेटिव्ह येऊ शकेल. बट हे काय आहे. परपेंडिक्युलर डिस्टन्स. डिस्टन्स इज ऑलवेज पॉझिटिव्ह. मी -13 किलोमीटर गेलो असं अजून तर आपण म्हणू शकत नाही. अजून तर शोध लागलेला नाही. मी 13 किलोमीटर गेलो, चाललो, गाडीवरून गेलो, पळत गेलो, तसं म्हणून आन्सर निगेटिव्ह येऊ नये म्हणून मॉड साइन. बिकॉज आन्सर इज ऑलवेज पॉझिटिव्ह. लेंथ इज ऑलवेज पॉझिटिव्ह. व्हॅल्यू पुटअप करा. तीनचा स्क्वेअर 9 -4 चा स्क्वेअर 16. रूट 25 च रूट 5. 3 स्क्वेअर युनिट्स. डिस्टन्स म्हणलं की त्याला आन्सर यायला पाहिजे. स्क्वेअर युनिट्स नाही, सॉरी, स्क्वेअर युनिट्स एरियाला लिहितो आपण. 3 युनिट्स. आन्सर इज 3 युनिट्स. आन्सर इज 3 युनिट्स. लिहिलं. घ्या चला नेक्स्ट. होमवर्कला देऊ का आता एक्झाम्पल. होमवर्क सॉल्व करू शकता. सोपे एक्झाम्पल आहेत बरोबर आहे. असेच एक्झाम्पल सॉल्व करा. होमवर्कला घ्या. फाइंड द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर. बघा क्वेश्चन काही विचारतील पण मिनिंग इज सेम. फाइंड द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर ऑन द लाइन. फाइंड द length of the perpendicular on the line 3x plus 4y from the point 3, 4. From the point 3, 4. बघा आता इथं आन्सर काय येईल. a3 b4 c -5 घ्यायचं. मायनसला सुद्धा कन्सिडर करायचं. -5 x1 3 y1 4 3 4. मग फॉर्म्युला फायनल आन्सर येते बघा 4 युनिट्स. फायनल आन्सर 4 युनिट्स. फायनल आन्सर 4 युनिट्स. सॉल्व करता येईल हे होमवर्कला कॅल्क्युलेशन. चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. फाइंड द डिस्टन्स ऑफ द पॉइंट. हे लिहून झालं. स्क्रीनशॉट घ्या वाटलंच तर. स्क्रीनशॉट घ्या.
लिहून झालं हे एक्झाम्पल. चला नेक्स्ट एक्झाम्पल. फाइंड द डिस्टन्स ऑफ द पॉइंट. फाइंड द distance of the point. Find the distance of the point. Find the distance of the point 0, 9 from the line x plus 2y minus 3 is equal to 0. X plus 2y minus 3 is equal to 0. Here a is equal to 1. आन्सर आलाय बघा 3√5 युनिट्स. 3√5 युनिट. किंवा ज्यांना एवढं येणार नाही त्यांनी ह्याच्या अगोदरची स्टेप अशी आली बघा. P इज इक्वल टू मॉड ऑफ 15√5 अपॉन 5 असं आलंय आन्सर. मग आता ह्याला कसं ऍडजस्ट करायचं. 5 ला रूट मध्ये तोच नंबर 2 वेळा रूट मध्ये लिहायचं. 15√5 √5 इंटू √5. आला बरोबर. एवढं लिहिलं तरी चालेल. ओके नेक्स्ट. नेक्स्ट लिहून घ्या. परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल लाईन्स. नेक्स्ट एक्झाम्पल. नेक्स्ट पॉइंट. परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल लाईन्स. Perpendicular distance between two parallel lines. लिहून घ्या चला. Let L1 and L2 be the two parallel lines. Let L1 and L2 be the two parallel lines. लिहिलं हे. Let L1 and L2 be the two parallel lines. Then perpendicular distance between two parallel lines is given by आता इथं डिस्टन्सला डी म्हणू. इथं पी म्हणलं होतं लेंथ ऑफ परपेंडिक्युलर. इथं डी म्हणू. डिस्टन्स डी इज इक्वल टू मॉड ऑफ C2 minus C1 upon root A square plus B square. Root A square plus B square. म्हणजे सपोज असं आहे. ही एक लाईन आहे L1. ही एक लाईन आहे L2. बघा लक्ष द्या. ही एक लाईन आहे L1. ही एक लाईन आहे L2. आता या दोघातलं जे डिस्टन्स आहे हे डिस्टन्स काय असणार आहे आपण परपेंडिक्युलर मध्ये किंवा परपेंडिक्युलर फॉर्म मध्ये आपण काउंट करणार आहे. देअरफॉर दॅट डिस्टन्स इज कॉल्ड ॲज अ परपेंडिक्युलर डिस्टन्स. लक्षात आलं. डिस्टन्स कॅल्क्युलेट करण्याचा फॉर्म्युला C2 minus C1 अपॉन रूट A स्क्वेअर प्लस B स्क्वेअर. आता इथं दोन स्ट्रेट लाईन असून सुद्धा AB एकच का दिलेलं आहे. बिकॉज AX1 प्लस BY1 प्लस C1 is equal to 0.
ax1 कशाला ax म्हणू, and ax plus by plus c2 is equal to 0. हे दोन स्ट्रेट लाईनचे दोन इक्वेशन असणार आहेत. बघा दोन्ही इक्वेशन व्यवस्थित ऑब्झर्व करा. ax plus by plus c1 is equal to 0 and ax plus by plus c2 is equal to 0. काय दोन्हीचे ab व्हॅल्यूज सेम आहेत, फक्त काय फरक आहे, c1 c2 दोघांचे ab व्हॅल्यूज का सेम आहेत, बिकॉज केला की पोरांनो ऍडजस्ट रे, बिकॉज दिसते का आता तनुश्री, दिसते का? तर दोघांचे AB व्हॅल्यूज का सेम आहेत, बिकॉज बोथ लाईन्स आर पॅरलल. हे मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट लक्षात ठेवा, कारण मोस्ट इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहेत, 2 मार्काला सोपे आहेत, म्हणजे आपल्या ऑब्जेक्टिव्हला येण्याचे चान्सेस जास्त आहेत. काय लक्षात ठेवायची यामध्ये नोट पॉइंट, बोथ लाईन्स आर पॅरलल देअरफॉर AB व्हॅल्यूज आर सेम कंपल्सरीली. दोघांचे AB व्हॅल्यू सेमच असायला पाहिजे, नाहीतर भांडण होणार. कुठल्या पहिल्या लाईनचं AB लिहायचं का दुसऱ्या लाईनचं AB लिहायचं. फॉर्म्युल्यामध्ये एकच a स्क्वेअर b स्क्वेअर आहे, लॉजिकली लक्षात ठेवायचं. फॉर्म्युल्यामध्ये एकच AB आहे. AB कुणाकडून घेतो आपण, स्ट्रेट लाईन कडून घेतो, पण या एक्झाम्पल मध्ये किती स्ट्रेट लाईन आहेत, 2. म्हणजे बाय डिफॉल्ट दोघांचे AB काय असायला पाहिजे, सेमच असायला पाहिजे. तर आणि तरच काय होईल, आपण कॅल्क्युलेशन करू शकतो. आणि दोघांचे AB सेमच का असतील, बिकॉज बोथ लाईन्स आर पॅरलल लाईन्स. हे लक्षात आलं? हे वाटलंच तर नोट मध्ये लिहून घ्या. नोट, as both lines are parallel, A and B values are same for both lines. लिहिली नोट पॉइंट, नोट पॉइंट लिहून घेतलं. आता 1-2 एक्झाम्पल घेऊ सोपे सोपे, आपण मग आजचं लेक्चर थांबवू. ओके, इथपर्यंत समजलंय का? तनुश्री समजलंय का? बोर्ड दिसतंय का? आवाज येतोय का? ओके, तर स्टार्ट विथ एक्झाम्पल. फॉर्म्युला प्रत्येकाला समजलाय आणि नोट पण समजले. AB व्हॅल्यू सेम असायला पाहिजे. सेम नसतील तर पहिले कॅल्क्युलेशन मध्ये सेम करून घ्यायचं आणि मग कॅल्क्युलेशन स्टार्ट करायचं. ओके आरती, चला फर्स्ट एक्झाम्पल घ्या. फर्स्ट एक्झाम्पल, find the distance between two parallel lines find the distance between parallel lines 3x plus 2y minus 6 is equal to 0 and 3x plus 2y minus 12 is equal to 0. लिहिलं का बघा? आता दोन्ही एक्झाम्पल दोन्ही इक्वेशन ऑब्झर्व करा. AB सेम आहे, सेम आहे. डायरेक्ट फॉर्म्युला D is equal to C2 minus C1 root A square minus B square. का प्लस B square अरे प्लस. हियर आता C2 कुणाला म्हणायचं, C1 कुणाला म्हणायचं. कुणालाही C1 म्हणा, कुणालाही C2 म्हणा, चालतंय. दुसऱ्याला आपण C2 म्हणू, पहिल्याला C1 म्हणू.
Here C2 is equal to -12. साइन सकट घ्यायचं कॅल्क्युलेशनला, विदाउट साइन घ्यायचं नाही. C1 is equal to -6 -12 minus of -6 बरोबर आहे, डिवाइडेड बाय A किती आहे 3, B किती आहे 2. minus √6 upon 13. पण because of this mod sign minus becomes plus. मायनस साइन प्लस करण्यासाठी चालणी आहे बघा, ही फिल्टर आहे, हे निगेटिव्हला पॉझिटिव्ह करण्यासाठी. चालणी म्हणलं तर जास्त लक्षात येईल, निगेटिव्ह बाहेर जाईल, पॉझिटिव्ह राहील. आला आन्सर? समजलंय का प्रत्येकाला? ठीक आहे, चला. समजलंय का विचारायच्या आधीच मेसेज टाकून ठेवले बघा लेकरांनी, समजलंय मॅडम, बंद करा पटकन. चला चला नेक्स्ट. फाइंड द डिस्टन्स बिटवीन द लाइन्स. फाइंड द डिस्टन्स बिटवीन द लाइन्स. 3x plus 4y plus 5 is equal to 0 and 6x plus 8y is equal to 25. 6x plus 8y is equal to 25. चला आता या एक्झाम्पल मध्ये बघा, ए बी चे व्हॅल्यू सेम नाही आहेत. 3, 4, 6, 8. मग आता सेम करण्यासाठी काय करायचं, ए बी ला एक तर ह्या इक्वेशनला मल्टिप्लाय बाय 2 करून ह्याच्या बरोबरीने आणायचं, किंवा या इक्वेशनला डिवाइड बाय 2 करून ह्याच्या बरोबरीने आणायचं. मला असं वाटतं डिवाइड बाय 2 करण्यापेक्षा मल्टिप्लाय बाय 2 करून त्याच्या बरोबर पाठवायचं. Multiply first equation by 2. 6x plus 8y plus 10 is equal to 0 and 6x plus 8y is minus 25 is equal to 0. minus 25 कसं आलं कळलं, प्लस 25 ला इकडे शिफ्ट केलं, इज इक्वल टू 0 केलं. ही स्टेप प्रत्येकाला समजली का? ए बी ऑब्झर्व करायचं, ए बी सेम नसेल तर मल्टिप्लाय बाय 2 मल्टिप्लाय करायचं. डिवाइड म्हणजे डिवाइड पॉइंट मध्ये येऊ नये, रेशो मध्ये येऊ नये म्हणून इन्क्रीज करायचं, डिवाइड करायला यायचं नाही. हे समजलं प्रत्येकाला? ए बी ची व्हॅल्यू लिहिली. A is equal to 6, B is equal to 8, C1 is equal to minus 25, C2 is equal to 10. बरोबर आहे? C1, C2 किंवा C2 मोठे लिहिलो आपण, C2 minus 25, C1 is equal to 10. दुसऱ्या नंबरच्या इक्वेशनला C2 म्हणतो आपण, पहिल्या नंबरच्याला C1 म्हणतो. बरोबर आहे का फॉर्म्युला? सॉरी, बरोबर आहे का नोटेशन? आता फॉर्म्युला मध्ये पुटअप करा. चला फॉर्म्युला मध्ये पुटअप करा. D is equal to C2 minus C1 A square plus B square minus 25 minus 10 upon 6 square plus 8 square minus 35 upon square root of 36 plus 64 minus 35 upon 100 minus 35 upon 10 which is equal to minus 3.5 किंवा minus 35 upon 10 इथपर्यंत लिहिलं तरी चालेल. फक्त मॉड साइन मधून त्याला विदाउट मॉड साइन लिहायचं.
आता एकच एक्झाम्पल होमवर्कला घ्या, मग आपण थांबू, आजचं लेक्चर थांबू. फाइंड द डिस्टन्स बिटवीन द लाइन्स. क्वेश्चन सेम आहे. फाइंड द डिस्टन्स बिटवीन द लाइन्स. 3x minus y plus 7. 3x minus y plus 7 is equal to 0. 3x minus y plus 16 is equal to 0. हे एक्झाम्पल आहे बघा. A3 B minus 1 C2 16 C1 7. आन्सर आलंय बघा ह्याचं 9/√10. आन्सर 9/√10 युनिट. लिहिलं? समजलं? इथं आपला स्ट्रेट लाईन हा चॅप्टर संपलेला आहे. बरोबर आहे मुलांना? तर उद्यापासून, आता ठीक आहे आपण थांबू, आज 2:30 वाजते. उद्यापासून आपण मेन्सुरेशन स्टार्ट करणार आहोत. The topic mensuration deals with area, surface and volume of plane and solid geometry. म्हणजे आता ह्याच्यामध्ये व्हॉल्यूम, एरिया असले सगळे फॉर्म्युले एक्झाम्पल असणार आहेत. बरोबर? तर उद्या मी प्लेन जॉमेट्री स्टार्ट करणार आहे. प्लेन जॉमेट्री मध्ये काय काय आहे? सर्कल, रेक्टेंगल, स्क्वेअर, रॉम्बस, ट्रायंगल एवढं आहे. बरोबर? त्याच्यानंतर सॉलिड जॉमेट्री मध्ये पॅरलोपिपेड म्हणजे आपली वीट असते की वीट, घन म्हणजे क्यूब, कोन, सिलेंडर एवढं 4 असणार आहेत. आणि हा कोन, सिलेंडर हे एवढे 4 असणार आहेत. कशामध्ये? सॉलिड जॉमेट्री मध्ये. ओके. मग आहे सोपं चॅप्टर आहे स्टॅटिस्टिक्स. कुठलं? लेफ्ट साइड. परमेश्वरा लेफ्ट साइड कोण आहे? तनुश्रीच आहे का? ओके. दिसलं का तनुश्री? लेफ्ट साइड. ओके. 100%. काय 100%? अजय काय 100% सिलेबस समजला? समजलंय प्रत्येकाला आतापर्यंत झालेला सिलेबस? तर आपण उद्या काय करूया? स्टार्ट विथ मेन्सुरेशन. एक्झाम्पल सॉल्व केलं मॅम. आन्सर करेक्ट आलं का? व्हेरी गुड. हुशार. मी काय सांगायले, प्रत्येक जण इथं हुशार आहे, मी सोडून. 26 जण राहिले बघा शेवटी. ओके ठीक आहे, मान्य. सकाळपासून तुम्ही लेक्चर अटेंड करताय म्हणून एक 5 मिनिट मी गप्पा मारत असते तुमच्याशी, मला बी कोण नाही बोलायला. तर मुलांनो व्यवस्थित प्रत्येक जण प्रॅक्टिस करा. मी काल सांगितलेलंच परत लेक्चर रिपीट मारत नाही आता, की युनिट टेस्टला मनोहर, युनिट टेस्टला आपले युनिट टेस्टचे मार्क कन्सिडर होणार आहेत शेवटी पर्सेंटेज मध्ये. बरोबर आहे? त्यामुळे युनिट टेस्टला व्यवस्थित अभ्यास करा. पेपर सोपा आहे. ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युले वगैरे व्यवस्थित बघा. गुगल फॉर्म्स वर पेपर द्यायचा ऍज युजुअल आधीच्या सारखा. पण आधीची चूक परत रिपीट मारायची नाही. मी सांगितल्यासारखं ब्रांच व्यवस्थित सिलेक्ट करायचं. मागच्या वेळेस एका सीओच्या मुलांनी तिकडे इलेक्ट्रिकल का मेकॅनिकल मध्ये ब्रांच लिहिली होती. आता प्रत्येकाला आपली ब्रांच माहित आहे. बरोबर आहे का? आणि प्रत्येकाला आपलं नाव माहित आहे. बरोबर आहे ना?
दुसरी गोष्ट म्हणजे एकाने एकदाच लॉग इन करायचं आहे. हा, एक मिनिट होल्ड करा, मी टाइम टेबल विचारून येते सरांना. इथंच आहे, 1 किलोमीटर जायचं नाही मला, 1 मिनिटात आले. मुलांना सर युनिट टेस्टचं टाइम टेबल आता लगेच ग्रुपवर आपल्याला सेंड करतील. सगळ्यांनाच आपल्याला टाइम टेबल बघायला मिळेल. ओके मनोहर, ग्रुपवर आलं की मनोहर मला सांग फोन करून, मॅडम ग्रुपवर आलाय बघा म्हणून. ओके अमोल, अमोल तू कधी तर येतो का रे लेक्चरला? प्रत्येक जण व्यवस्थित लेक्चर अटेंड करा. सो मनोहर तुझं काम तुला कळलंय, मला फोन करून सांगायचंय तू मॅडम ग्रुपवर आलाय बघा. तर व्यवस्थित सगळ्यांनी अभ्यास करा. पेपर खूप सोपा आहे, फॉर्म्युली बेस्ड आहे, अवघड एक्झाम्पल नाही. तर सगळ्यांनी आउट ऑफ आउट घेण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे किती का चांगला पेपर लिहिलेला असेल का, ते कशावरनं करणार? उत्तरावरनं. प्रेझेंटेशन तर काही नाही येतं. आणि जर 2 वेळा त्या मुलांनी सबमिट केला, फॉर एक्झाम्पल समीक्षा सत्रे, दोन्ही वेळेला पेपरमध्ये 20 पैकी 20 मार्क आहेत, पण 2 वेळा सबमिट केलाय, तर मी समीक्षाचा पेपर चेक करणार नाही, मार्क 0. कळलं का? म्हणजे समीक्षाने असं केलं होतं का नाही? फॉर एक्झाम्पल. ओके कळलं का सगळ्यांना? सगळ्यांना हे निरोप सांगा की प्रत्येकाने एकदाच पेपर सबमिट करायचा आहे, कारण ते आपल्याला रेकॉर्ड ठेवायचं आहे. दुसरा सबमिट केलेला पेपर काय करायचं? मग कचऱ्यात टाकून द्यायचं का? तसं करता येत नाहीये ते. त्यामुळे एकदाच पेपर सबमिट करा, व्यवस्थित पेपर सॉल्व करा. उद्या मेन्सुरेशन सुरुवात करू. ओके, थँक्यू अँड बाय.